खरं तर आपण प्रत्येक महिन्यामध्ये कवितेसाठी या ठिकाणी येत असतो, पण नियमित असणारा कट्टा आणि आज असणारा कट्टा याच्यामध्ये खूप फरक आहे. 111व्या या विशेष दिनाचा औचित्य साधून, अर्थात या कवी संमेलनाचा औचित्य साधून हा वेगळा उपक्रम राज्यभर जावा हा एक दृष्टिकोन या कविकट्ट्याचे समन्वयक आदरणीय शार्दूल तात्या यांनी मांडला आणि त्यांना आम्ही सर्वांनी संमती दिली की हा कविकट्टा राष्ट्रभर जावा आणि महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी यावे आणि 5 तासाचा कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी ह्या ठिकाणी साजरा व्हावा हा एकमेव उद्देश ठेवून आम्ही गेली 15 दिवसापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मेसेजच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो. अतिशय कमी वेळामध्ये आम्ही हा उपक्रम मनामध्ये घेतला. 86-87 कविता आपण या ठिकाणी रचना मागवल्या होत्या. त्याच्यामध्ये काही गझल पण आहेत. त्याच्यामध्ये आम्ही ठरवलं की आपल्याला अतिशय कमी वेळामध्ये हा कार्यक्रम करायचा आहे आणि कार्यक्रम उत्कृष्ट व्हायला पाहिजे. या कविकट्ट्याचे नारायण सुर्वेचे जे प्रमुख आहेत आदरणीय कांबळे सरांनी सांगितलं होतं की तुम्ही अशा कवीला बोलवा की जे ताकदीचे लेखन करतील, ऐकायला सुद्धा आपल्याला पुन्हा पुन्हा ते आकावच वाटेल अशा प्रकारची लोक तुम्ही निवडा. आणि म्हणून 86 कवी फक्त आपण फक्त 42 कवी निवडले. जवळजवळ निम्म्या लोकांना ताकदी या ठिकाणी लावलेली आहे आणि असा हा आगळा वेगळा उपक्रम आपल्या समोर आज साजरा होत असताना आम्हाला मनापासून आनंद होत आहे. खरी तर ही कल्पना तशी नवीन नाही, पाहिजे तर जुनी पण नाही. मध्यभागी असणारी ही कल्पना आपल्या समोर मांडत असताना आपल्या सर्वांना आम्ही सांगितलं होतं की हा कार्यक्रम 9:30 वाजता आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. आमच्या नाशिकचे एक भीष्माचार्य बाळासाहेब मगर आपल्या कोणाला माहीत असते, ज्यांचं 86-87 वर्ष वय आहे. त्यांना जर म्हटलं ना तुम्हाला नाशिक कवीला 6 वाजून 5 मिनिटांनी यायचं ते 6 वाजता येतात. 86 वर्षाचा माणूस 5 मिनिटं अगोदर पोहोचतो आणि कार्यक्रम वेळेत संपतो की आमच्या नाशिक कवी जरी उघड ओळख असली. हाच पायंडा आम्ही या नारायण सुर्वेमध्ये राबवण्याचा घ्या महिन्यापासून आम्ही प्रारंभ करत आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जाधव साहेब खास लांबून आलेले आहेत, पण वेळेच्या आत या ठिकाणी बरोबर 9:30 वाजता पोहोचले. त्यांचे विशेष या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. खरं तर कवितेची निवड करताना त्या परीक्षकाने निवड केली. आम्ही कुणीही आयोजकांनी त्यामध्ये इंटरफेअर किंवा मध्ये हस्तक्षेप केला नाही. तुम्हाला जसं वाटेल त्या कवितेची तुम्ही निवड करायची आहे असं त्यांना स्वतंत्र दिलेले असल्यामुळे त्यांनी त्या कवितांची निवड केली. नाशिकातल्या मान्यवर कवींच्या पण या ठिकाणी कविता आल्या ज्यांना आम्ही नेहमी ऐकतो, पण सर्वच लोकांना आम्हाला न्याय देता आला नाही. पण आम्हाला ही पण खात्री आहे की हे कवी संमेलन चालू असताना नाशिकातले मान्यवर गझलकार, समीक्षक, कवी लेखक या ठिकाणी येणार आहेत. त्यांचा सन्मान, त्यांच्या कविता पण मध्ये मध्ये आपण ऐकणार आहोत. जसं मगाशी म्हटलं की या ठिकाणी या कविता संग्रहामध्ये आजच्या ह्या यादीमध्ये काही गझलकारांना पण आपण समावेश करून घेतला आहे. म्हणून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार, आमचे मार्गदर्शक आदरणीय अरुण सोनवणे या ठिकाणी खास करून आलेले आहेत. तरलोकमधलं अतिशय सुंदर नाव की तरलोकमध्ये कसं गायला पाहिजे हे आम्ही त्यांच्याकडे शिकलो. मग आमचा प्रवास जळगाव धुळे असेल किंवा मुंबई पुणे असेल तर प्रवासामध्ये आम्ही 3-3 तास एकमेकांना ऐकत होतो की रचना कशी सादर करावी, गझल कशी असावी. तर आदरणीय सोनवणे सरांकडे शिकावं.
ते खरं या ठिकाणी आज प्रतितुल्य आपल्यासमोर आहेत, तेही आलेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. महाराष्ट्राचे युवा कवी ज्यांची ओळख आज सर्व भारतभर आहे, भारतभर नव्हे तर 7 समुद्राच्या पलीकडे त्यांनी ती झेप घेतलेली साहित्य संमेलनामुळे आपण त्यांना ओळखतो अशी युवा कवी माणिकराव गोडसे सर या ठिकाणी आहेत. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की या कार्यक्रमासाठी आर्थिक सहयोग प्रायोजकत्व फार महत्वाचं असतं. म्हणून आम्ही लोकांना निवडलं होतं की महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे साहित्याचे कार्यक्रम होतात तिथे तिथे व्यासपीठावर जेव्हा एखादा कविता म्हणतो आणि ती कविता आमच्या युवा कवीला आवडते आणि मग युवा कवीकडनं पैशांचं पाऊस पडतं, त्या कवीचं कौतुक केलं जातं. मला तुम्ही एक काम करायचं, ते तुम्ही पैशाचा पाऊस पडला तिथे तुम्ही प्रायोजक करा. आणि म्हणून त्यांनी पहिल्या 11 जे सन्मानार्थी कवी आहेत त्याच्यात 2 कवींचं प्रायोजकत्व आदरणीय माणिकराव गोडसे केलं आहे. जे आज या कार्यक्रमाला येणार होते, ज्याला आम्ही शांततेचे दूत म्हणतो, डॉक्टर चिदानंद फडके, ते आज काही कारणामुळे मुंबईला गेलेले आहेत. मी त्यांना म्हटलं, सर तुमच्या आईच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला या ठिकाणी 5 लोकांना पुरस्कार, 3 लोकांना पुरस्कार द्यायचे आहे, सन्मान करायचा आहे. मी म्हटलं मान्यकरांना 2 सन्मान दिलेले आहेत. ते म्हणाले सर 2 नाही 5 देऊन टाकतो मी. पण त्यांची जी रक्कम या ठिकाणी प्राप्त झालेली आहे त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तिसरे ज्यांनी प्रायोजकत्व स्वीकारलं ते नामवंत डॉक्टर नाशिकचे आहेत. कवी कुरांते जरी असले पण गेली अनेक दिवसापासून नाशिक कवी असेल, नाशिक काव्यमंत्र असेल, नारायण सुर्वे असेल, अनेक वेगवेगळ्या व्यासपीठावर ज्यांच्या कविता गाजतात आणि जे कागदावर लगेच लिहून सादर करतात असे डॉक्टर प्रशांत आंबरे सर यांनी त्यांच्या आजोबाच्या स्मरणार्थ 3 बक्षीस 3 सन्मान या ठिकाणी केलेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर आम्ही काल पुस्तकावर बोलू काही या उपक्रमात संध्याकाळी ते ऐकायला गेलो होतो. आमचे जुने मित्र, आमचे मार्गदर्शक अशोकजी भरेराव यांना मी अचानक सांगितलं की तुम्हाला परीक्षणाचं काम करायचं आहे. कारण ज्यांनी पुस्तकावर बोलूचा कार्यक्रम ऐकला असेल तर त्यांना नक्कीच त्या ठिकाणी घेऊन आला असेल की अशोक भरेराव काय शिल्क आहे, काय वस्तू आहे, काय व्यक्ती आहे आम्हाला काल समजली. मैत्री अनेक वर्षापासून होती पण त्यांचं साहित्य काय, त्यांची कविता काय, काळजात त्या कविता जेव्हा येतात तेव्हा अशोकराव भरेराव नाव या ठिकाणी येतं. ते आज या कार्यक्रमासाठी आपले संपूर्ण 4 तासाचे परिषद पूर्ण आहे. त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर 45 कवितांमधून जेव्हा कवितेची निवड झाली, कवितेची निवड झाली तर आमच्यासमोर प्रश्न बनवला की याच्यातीलच कुणीतरी एक परीक्षक असावा ज्याला साहित्याची जाण आहे. असे वारकरी संप्रदायाच्या हरिभक्त परायण शिन्नर निवासी गेले अनेक वर्षापासून या साहित्यामध्ये रमतात आणि पुरस्काराच्या मंत्री आहेत. पण नाशिकचा पुरस्कार असो, एखादा मानाचा आळंदीचा पुरस्कार असेल, अनेक ठिकाणी त्यांनी साहित्यकाराचं परीक्षण असेल, अनेक ठिकाणी सुंदर परीक्षण करून त्या कवितेला न्याय दिलेला आहे. अशा सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण कवयित्री सुनेताई वाळून यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी नारायण सुर्वे कविकट्ट्याचे हा समन्वय ते जरी खूप वेळा येत नसले पण त्यांचा पाठीमागून खूप मोठा सहकार्याचा आधार असतो. असे अरुण भोडेराव सर हेही या ठिकाणी मुंबईचा दौरा कॅन्सल करून या ठिकाणी पूर्ण वेळ या ठिकाणी थांबणार आहेत. म्हणून त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार ज्यांची गझल दुसरे लोक ऐकतात आणि दुसऱ्यांच्या तोंडून गझल गायली जाते असे आमचे गझलकार सुप्रसिद्ध गझलकार आदरणीय अतुल देशपांडे सर यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो.
बरेच मान्यवर सकाळी निघाले, कोणी ट्रेननी येत आहे, पण आपण सर्वांना न्याय देणार आहोत. ज्यांच्या ओजस्वाणीमधून आपल्याला विचार ऐकायला मिळतात, पेशाने जरी डॉक्टर असले पण साहित्याचे ते खरे दर्दी म्हणून डॉक्टर गोपाल देशमुख या ठिकाणी आहेत. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. रोज सकाळी उठल्यानंतर आम्हाला एक 4 ओळी ऐकायला मिळतात, अतिशय सुमधुर. कारण मधुर शब्दानंतर माधुरी नाव येते. अशा सकाळच्या माधुरी आंबेडकर यांचं या ठिकाणी सरांसोबत आपण झाले, म्हणून दोघांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. $550 किलोमीटर अंतरावरून सातत्याने प्रवास करून शिर्डीला मुक्काम, नंतर शेंदरला मुक्काम करून ज्याला साहित्याची ओळख आहे, ज्याला कवीची ओळख आहे, महाराष्ट्रातल्या रत्नागिरीपासून नागपूरहून घराघरामध्ये हा पोहोचणारा कवी आदरणीय साईनाथ राहटकर खास नांदेडवरून आलेला आहे. आपण त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करूया. खरं तर महाराष्ट्र साहित्य परिषद गेल्या अनेक वर्षापासून पुण्यामध्ये महाराष्ट्रभर कार्यकर्ते आहेत. त्यांचं काम अतिशय जोमान काम करत आहे. गेली अनेक वर्षापासून युवा कवींना मार्गदर्शन असेल, युवा कवींना संधी असेल, कवितेची कार्यशाळा असेल, वेगवेगळे उपक्रम घेऊन अनेक लोकांपर्यंत पोहोचलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, उत्तम निवेदक, उत्तम आयोजक म्हणून ज्याचं नाव येतं आदरणीय संतोष गाडवे सर, हे खास पुण्यावरून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून हृदयापासून स्वागत करतो. बाकी सर्व मान्यवर आपण हळूहळू या ठिकाणी येत आहेत. आदरणीय श्री सागर सरांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. प्रमुख अतिथी 2 मिनिटातच या ठिकाणी पोहोचत आहे. आपण काही वेळातच या ठिकाणी या कामाला, या कवी संमेलनाला प्रारंभ करणार आहोत. आलेल्या सर्व कवींचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी नारायण सुरे कवी गटाच्या वतीने स्वागत करतो. कविवर्य नारायण सुर्वे कवी गटाचे कविवर्य नारायण सुर्वे कवी कट्टा आणि वाचनालयाचं नातं गेली अनेक वर्षापासून आहे. आम्ही अनेक वेळा वाचनालयामध्ये येतो आणि पुस्तकं वाचतो, पण पुस्तकाची देवाणघेवाण म्हटल्यानंतर नाव येतं सचिवाचं. पुस्तकाचा सांभाळ करण्यापासून सर्व वाचनालयाची देखभाल कामकाज जे पाहतात ते आदरणीय राजभाऊ नाईक या ठिकाणी आलेले आहेत. 2 दिवसापासून त्यांची मदत आपण घेत आहोत आणि ही सर्व यंत्रणा त्यांच्यामुळेच उभी आहे, म्हणून त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तू तिथं बैस आणि मला इथं हात तरी ठेवतोय पुढं. हां, तू पैसे दे. गेली अनेक वर्षापासून आमच्या सोबत कवितेचा कट्टा असेल, गझलचा कट्टा असेल, वेगवेगळ्या साहित्याच्या मंचावरून ज्येष्ठ कवी आदरणीय बाबासाहेब ढोबळे मला भेटतात. त्यांच्या कविता आम्ही ऐकतो. अनेक वेळा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये मला वाटते विदर्भामध्ये आपण 2 वेळा व्यासपीठावर होतो. तुमची कविता अतिशय सुंदर आणि विदर्भामध्ये वर्ध्याला गाजली होती, तिथे खरे आम्ही साक्षीदार होतो. असं खास करून बाबासाहेब ढोबळे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अखिल भारतीय कवी कट्टा गाजवणारी माणसं या ठिकाणी आज आपल्या समोर येणार आहेत. अतिशय उत्तुंग भरारी घेणारी माणसं आज आपल्याला एकमेकांना आपण ऐकणार आहोत. तर या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. 111व्या या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विडंबनकार, व्याख्याते, लेखक आणि आता नव्याने ज्यांची ओळख आहे ती आता ती गझलेने त्यांनी या ठिकाणी त्यांची ओळख झालेली आहे
असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय आयर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी व्यासपीठाच्या वतीने स्वागत करतो. नाही बरोबर आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण ह्या आजच्या संमेलनाचा आस्वाद घ्यायचा आहे. कारण अतिशय सुंदर कवी आणि कवितेची आपण या ठिकाणी निवड केलेली आहे. ज्यांना आपण सन्मान देऊ शकलो नाही, ज्या कवितेची निवड आपण करू शकले नाही, पण ते नाशिकचे निवासी आहेत, आपण त्यांना पण या ठिकाणी आज बोलवणार आहोत. त्यांचा पण आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आमचे मित्र खास करून ज्यांचं वृक्षावर प्रेम आहे, अनेक झाडांची लागवड करून डोंगर दऱ्यातलं खोऱ्यातलं वृक्षारोपण केलं, झाडांचं महत्व पटवून दिलं, असं वृक्ष मित्र म्हणून विष्णू वाघ या ठिकाणी खास करून शिंगारवरून आलेले आहेत. त्यांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. नाशिकच्या कविकुळातील एक नव्याने हो घेतलेलं फार जुनं नाव कदाचित आपल्याला माहीत असावं नसावं, पण गेली अनेक दिवसापासून मग ते आजीचं पुस्तक असेल, पलकमचा कार्यक्रम असेल, पलकमचा कार्यक्रम असेल, वेगवेगळ्या व्यासपीठातून निमंत्रित कवी किंवा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्यांचं नाव आता आपण नाशिकामध्ये देतो असे आदरणीय सुहास चिपळे सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही मनापासून स्वागत करतो. खरं तर आपण 8 ओळींची 10 ओळींची कविता वाचतो ऐकतो, पण त्यांच्या 4च ओळीमध्ये कविता काय असते, कविता म्हणजे काय असते हे जे समजून सांगतात असे आदरणीय बालमा सर या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. कुठलाही कागद न घेता, कुठलाही मोबाईल न घेता हे गेली अनेक वर्षापासून सादरीकरण करतात. एक वेगळं अवलिया व्यक्तिमत्व आमच्या सोबत अनेक वर्षापासून आम्ही काम करत आहोत. आदरणीय बालमा सर, आपलं स्वागत. पस्तावाकार म्हणजे पस्तावा येत नाही असं म्हणाला नाही, आमच्या आईनंतर पस्तावाकार असे सुप्रसिद्ध कवी, गीतकार ॲडव्होकेट सोमदत्त मुजवाडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. 700 किलोमीटरवरून आलेले सुप्रसिद्ध गझलकार या ठिकाणी शेख सरांचं मी खास हिंगोलीवरून आलेले आहेत आणि पुरस्कारांचे मानकरी आहेत ते, त्यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मगाशी म्हटलं की कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून आपण 3 पाहुण्यांना अतिशय कमी वेळामध्ये ऐकणार आहोत. खूप मोठा कार्यक्रम घेणार नाही आपण. कार्यक्रमाचा सत्कार सोहळा 15 मिनिटात उरकल्यानंतर आपण अल्पोपहार घेणार आहोत. अल्पोपहार गेल्यानंतर आपण लगेच या कवी संमेलनाला प्रारंभ करणार आहोत. कारण आज 3 कार्यक्रम नाशिकामध्ये आहेत. याच्यातील काही लोकांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे, संध्याकाळचा वेगळा कार्यक्रम आहे, तेव्हा आपण वेळेच्या आत हा कार्यक्रम संपणार आहोत. मला वाटतं की आपल्याला सर्व सूचना आम्ही समूहामध्ये दिलेल्या आहेत. तुमचा सर्वांचा परिचय मला आहे, आपल्याला परिचय करून द्यायचे नाही. त्या चिठ्ठ्या आम्ही तिथं तयार केलेल्या आहेत, तुमच्या नावाचा चिठ्ठ्या पण तयार केल्यात आम्ही. त्या चिठ्ठीचा क्रमांक आहे, त्याप्रमाणे आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि या ठिकाणी आपण हे सादरीकरण करून परत जायचं आहे. जे नियुक्त केलेले 2 परीक्षक आहेत, अतिशय नामवंत परीक्षक आहेत. म्हणजे कवीनी व्यासपीठाच्या उजव्या बाजूने यायचं आणि डाव्या बाजूने उतरायचं आहे.
तुम्ही आल्यानंतर आपली रचना सादर करायची आहे, आपला सन्मानही लगेच घेऊन जायचा आहे. सन्मान तुम्हाला नंतर मिळणार आहे, तिथेच तुमचा सन्मान पाहुण्यांच्या हस्ते होणार. पण तुम्ही तुमच्या जागेवर उठल्यापासून कविता सादर करून तुमच्या जागेवर बसेपर्यंत तुमचे हावभाव कसे आहेत, तुम्ही रचना सादर कशी करता, तुम्हाला कविता पाठ आहे का मोबाईलवर पाहून म्हटली, ह्या सर्व क्षणांचं टिप्पण आपल्या युट्यूबवर होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संजय बोराडे सर आलेले आहेत, मी यांचं मला स्वागत करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय मोगल दादोद साहेबांनी पण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय संजय आहेत सर यांना व्यासपीठावर बोलवतो. आदरणीय संजय आहेत सर. नारायण सुर्वे कवी कट्ट्याचे समन्वय आदरणीय रवी गांधी सर यांनाही व्यासपीठावर बोलवतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी 111व्या कविवर्य नारायण सुर्वे कवी कट्ट्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये गृह विभागामध्ये राहून मोठी पदं भूषवलेली, नाशिकला पोलीस अधीक्षक झालेले आदरणीय डॉक्टर संजय अपराधे सर या ठिकाणी आलेले आहेत. त्या कार्यक्रमाचे प्रमुख आहेत. साहित्य चळवळीशी गेली अनेक वर्षापासून ते जोडलेले आहेत. त्यांच्या क्लासेसच्या माध्यमातून अनेक युवकांना मार्गदर्शन सूचना दिल्या जातात. मला वाटतं त्यांच्या परिचयाबद्दल आपण हे सर्व ऐकणारच आहोत. मी तात्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. मी मगाशी म्हटलं की कविता जरी लिमिटमध्ये असल्या बरेच असल्या, पण जे दोन परीक्षक आहेत ते अतिशय नामवंत आहेत, अतिशय त्यांची जी कस लागणार आहे याच्यामध्ये. खास करून या संमेलनाचं वैशिष्ट्य की आपण कुठल्याही कवीकडून कुठलाही नाममात्र शुल्क पण घेतलेले नाही. हा कारण विनामूल्य आहे. विनामूल्य जरी कार्यक्रम असला पण कार्यक्रम हा सकस आहे, दर्जेदार आहे. ही सर्व जे आपण लोक आलेला सर्व साहित्यात गेली अनेक वर्षापासून साहित्यामध्ये चळवळीत राहिलेली माणसं आहेत. मग अशी म्हटलं की नांदेड, हिंगोली, नागपूर, पुणे, बारामती, इंदोर या लांब लांब भागातनं ही सर्व कवी आलेले आहेत. या सर्व कवींना गझलकारांना आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी फार वेळ न घेता वेळेचं बंधन पाळून मी या मुख्य कार्यक्रमासाठी या ठिकाणी तयार करतो. आपल्या कविकट्ट्याच्या परंपरेप्रमाणे ज्यांच्या नावाने हा कविकट्टा गेली अनेक वर्षापासून चालवतो, कुठलाही खंड न पडता 111वं हे संमेलन आपण यशस्वीपणे घेत असताना आजच्या 111व्या संमेलनाचे सर्व प्रमुख अतिथी मी यांना अशी विनंती करतो की या ठिकाणी आदरणीय नारायण सुर्वेच्या प्रतिमेला पूजन करून पुष्पहार घालून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी गायच्या खाली येऊन आदरणीय नारायण सुर्वेच्या प्रतिमेला या ठिकाणी पूजन करून पद्मश्री आदरणीय नारायण सुर्वेच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी करणार आहोत. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी युवा कवी जरी असले पद्मश्री युवा कवी या ठिकाणी आलेले आहेत. मधुकर गिरी
मी यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अनेक वर्षापासून या कवी कट्ट्याची सलग असणाऱ्या ज्येष्ठ कवयित्री शोभावती माळी पण या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. त्या कार्यक्रमाच्या संयोजका कविता कासार या ठिकाणी आहेत. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. ज्यांचं नुकतंच मागच्या महिन्यामध्ये नाशिक कवीमध्ये ज्या कविता संघाचं प्रकाशन झालं असे आमचे बुलंद आवाज दादांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी या 111व्या संमेलनानिमित्त या नारायण सुर्वे वाचनालयाचे सचिव आदरणीय राजूभाई सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन प्रस्थान करायचं आहे. आदरणीय डॉक्टर संजय अमरावती सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि 111व्या कवी कट्ट्याच्या संमेलनासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील सर्व कवी मित्रांनो, मैत्रिणी, कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयाची स्थापना नाशिक नगरीमधल्या या कामगार वसाहतीतील कामगारांनी केलेली आहे. या संस्थेचा वाट ढाचाच असा आहे. आपल्या वेतनातील 10 रुपये दर महिन्याला द्यायचे आणि त्यातून हे वाचनालय वृद्धिंगत करायचं. अशा प्रकारची कल्पना कामगारांच्या मध्ये आल्यानंतर तिला एक आकार देण्याची जबाबदारी आम्हावर आली. या वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय उत्तमराव कांबळे हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत. या कवी कट्ट्याची सुद्धा सुरुवात एका वेगळ्या विचारातून झालेली आहे. साहित्य प्रवाहामध्ये वेगवेगळे प्रवाह आहेत, त्यातला एक कवी. त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नवीन नवीन कविता सादर करता आल्या पाहिजे, करताही आल्या पाहिजे. त्याविषयीची विविध शिबिरं सुद्धा घेणं, वेगवेगळे परिसंवाद, चर्चासत्र हे आयोजन करण्याचं काम सातत्यानं कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने होत असते. खूप कमी कालावधीमध्ये या वाचनालयाला इतर अ वर्गाचा दर्जा मिळालेला आहे. 2253 सभासद संख्या आहे. अजून सभासद 133 आहेत. 25,000च्या वर ग्रंथ संपदा इथे या कामगारांनी सर्वांनी मिळून उभी केलेली आहे. विचारवेध संमेलन असेल, मार्क्स, गांधी, आंबेडकर जन्मशताब्दीच्या निमित्तानं परिसंवाद, चर्चासत्र, 2 दिवसीय संमेलन, अशा विविध कार्यक्रमातून ह्या वाचनालयाची वाटचाल सुरू आहे. असे अनेक प्रसंग आहेत की ज्या प्रसंगामध्ये आमच्यासारख्या छोट्या छोट्या कामगारांना एवढं मोठं काम करण्याची संधी या महाराष्ट्रातल्या साहित्यिकांनी दिली. त्यांचा प्रथम मनस्वी आभार.
आयुष्य छोटं असतं, पण त्याला हातात देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असते, नागरिकांची असते. असे अनेक सहकारी जे आहेत की जे आम्हाला सहकारी सोडून पण गेले. त्यातला भिंतो आहे कवी कट्ट्याची, त्याच्याशिवाय उल्लेख खूप आम्हाला जाणवते. अविनाश येवलेकरने त्याची सुरुवात केली कवी कट्ट्याची. भीमराव खोते गेल्यानंतर रविकांत शार्दूलांनी त्याची धुरा सांभाळली आणि आज 111वा कवी कट्टा सर्वांच्या साक्षीत उत्साहानं संपन्न होत आहे. जीवनामध्ये असे अनेक सहकारी या वाचनाच्या साहित्यात लाभले, त्यांचा सहवास लाभला. आमच्यासारख्या कामगारांना नारायण सुर्वेंचं इथं वास्तव्य हे सुद्धा आम्हाला आयुष्यभर साथ देणारं, खांद्यावर हात टाकून बळ देणारं, लढ म्हणून म्हणणारं, बाबुरावांसारखं मोठे कवी, मोठे साहित्यिक, असे अनेक दिग्गज या वाचनालयामध्ये नियमित येत असतात. दरवर्षी या वाचनालयाच्या वतीनं कथा, कादंबरी, कविता यासाठी जो पुरस्कार दिला जातो तो सुद्धा नियमितपणे या वाचनालयाने चालवला आहे. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या 3 जानेवारीला होणारा महाराष्ट्रातील क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले पुरस्काराला सुद्धा महाराष्ट्रातल्या देशातल्या अनेक अशा सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना तो आजपर्यंत प्रदान केलेला आहे. दरवर्षी 100 मुलांचं शिबिर 5-5 दिवसाचं इथे होत असतं. मुलींचंही विद्यार्थिनींचंही शिबिर 5 दिवसाचं होत असतं. जी 10वी आणि 12वीची विद्यार्थी असतात, या समाजाच्या प्रवाहामध्ये येण्याच्या मध्ये त्यांना एक वाचणं, जगणं, उठणं, बसणं, राहणं या सर्वांचा एक स्वतःच्या जीवनामध्ये अंगीकार करण्यासाठी या शिबिराची सुरुवात आम्ही अनेक वर्षांपासून केली आहे. दरवर्षी मेच्या सुट्टीत होणारी ही शिबिरं महाराष्ट्रातून विद्यार्थी येतात. 5 दिवस इथं निवास केल्यानंतर जायची इच्छा होत नाही, हे सुद्धा आम्हाला एक कुतूहलाने सांगावं. या वाचनालयाने अनेक विद्यार्थींना डॉक्टर, इंजिनियर केलेला आहे. 10 रुपयातून काय होऊ शकतं हे या संस्थेकडे पाहिल्यानंतर कळतं. मी या संस्थेचा संस्थापक, ही 3री संस्था आहे माझी. प्रथमतः मायक्रोमध्ये काम करत असताना कामगारांना एकत्र करून मायक्रोमध्ये जनरल मॅनेजर पासून तर कर्मचाऱ्यापर्यंत 3600 कामगार दर महिन्याला 10 रुपये द्यायचे. त्याच्यावर हे मानव सेवा केंद्र उभं राहिलं 1989 साली. 36 मुलं इंजिनियर, डॉक्टर केले, हजारो लोकांना औषधं दिलेली आहेत, हजारो विद्यार्थी घडवलेले आहेत. या देशामधल्या कुठल्याही आपत्कालीन स्थितीमध्ये कुपोषण असेल, महापूर असेल, भूकंप असेल, अशा ठिकाणी सर्वांनी तात्काळ जाऊन तिथे मदत केली आहे. 1998 साली सर्वहारा कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाची स्थापना केली आणि 2015ला रिटायर होण्याच्या प्रक्रियेमध्ये असताना मला शहरात राहायचं नाहीये, कुटुंबासहित आदिवासी भागात जायचं आहे. कारण नाशिकपासून जवळच आदिवासी परिवार खूप मोठ्या प्रमाणावर दुर्लक्षित आहे, ज्यांना रस्ते, पाणी काही नाही.
अशांसाठी म्हणून 2005 साली सर्वहारा परिवर्तन केंद्र चिखलवाडी या गावामध्ये सुरुवात केली. 10,243 मित्र आम्ही असे आहोत या देशामधले. दर महिन्याला 10 रुपये काढतो. एक सुंदर परिसर, 100 विद्यार्थ्यांचं एक वसतिगृह आहे जे आदिवासी मुलींना डॉक्टर इंजिनियर पर्यंत करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होत असते. 154 महिला बचत गट आहेत. त्यांचा 18 रुपये तांदूळ जो विकला जातो तो आम्ही 42 रुपये किलोने विकून त्यांना देतो. 40,000 किलो दरवर्षी विकले होते. अशा अनेक बैलाचे दगड या 10 रुपयातून उभे राहिलेल्या संस्थांच्या माध्यमातून फक्त एकच भूमिका आहे, प्रामाणिकतेने काम करतो. समाजाच्या समाज विकासाच्या वाटेवर जात असताना या हयात असताना जे काही मला पावलं चांगली टाकता येतील, अनेक मित्रांना सहभागी करून घेता येईल आणि त्या सहकार्याला सहभागी करून एक चांगली जडण बसवण्याचं काम आम्ही सर्व सहकारी करत असतो, कामगार करत असतो. आपल्या सर्वांचं मी पुनश्चेता स्वागत करतो आणि सर्वांना एक विनंती करतो, आपण 2 मिनिटं उभं राहून भीमराव खोतेंना आणि त्याचबरोबर अनेक दिग्गज कमिटी आहेत त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद. ऑक्टोबर 2015 2025 कविवर्य नारायण सुर्वेचं जन्मशताब्दी वर्ष या संस्थेच्या वतीनं एक वर्षभर खूप कार्यक्रमांचं आयोजन आम्ही या वर्षभरामध्ये केलेलं आहे. यातलं प्रथम 16 ऑक्टोबर रोजी इथेच कविवर्य नारायण सुर्वे साहित्य संमेलन होणार आहे. या संमेलनामध्ये नारायण सुर्वेच्या कवितांचं वाचन, त्याचबरोबर नारायण सुर्वेच्या वर ज्यांनी कविता लिहिलेली आहेत त्यांनी येऊन इथं वाचन करायचं आहे. 2 परिसंवाद ठेवलेले आहेत. असा दिवसभराचा भरगच्च कार्यक्रम 16 ऑक्टोबर पासून त्यांच्या जन्मशताब्दी निमित्त सुरू होणार आहे. येणार 16 मी सर्वांना विनंती करेन, पद्मश्री कविवर्य नारायण सुर्वेंच्या जन्मशताब्दी निमित्त आपण सर्वांनी या संस्थेच्या उपक्रमात नारायण सुर्वेंच्या विचाराला, भूमिकेला, दिशा देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र मिळून कविवर्य नारायण सुर्वेंचं चिंतन, त्यांचं साहित्य या देशामधल्या अनेक व्यक्तींपर्यंत ते पोहोचलेलंच आहे. विविध भाषांमधून आणि परदेशात पण गेलेलं आहे. पण ही सर्वांची एक जबाबदारी आहे, एक भूमिका या नात्याने आपण सर्वांनी कविवर्य नारायण सुर्वेंच्या जन्मशताब्दी महोत्सवामध्ये वर्षभरातल्या उपक्रमांना साथ द्यावी. आपल्या सर्वांचं परत मनपूर्वक स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद. खरं तर जे नाशिकचे आहेत त्यांना ही भूमी माहीत आहे, पण ज्यांना ही भूमी माहीत नाही, ही वास्तू माहीत नाही, जिथे पद्मश्री नारायण सुर्वेंचे पाय लागले, जिथे आशीर्वाद आहे, की वास्तूमध्ये काही आठवणी म्हणून आपण काही गोष्टींच्या तिथे ठेवलेल्या आहेत. तर आपल्याला ते पण गेल्या जाताना आपल्याला पाहता येईल की कसं वाचनालय असावं, तसं अद्यावत वाचनालय हे पण आपल्याला, आपण जेव्हा इथून जाल तेव्हा आपण हे नक्की पहा. मला वाटतं राजभाऊने अतिशय सविस्तरपणे याची मांडणी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे.
अतिशय सुंदर या ठिकाणी आपण प्रास्ताविक केलं. धन्यवाद राजू भाऊ. या कार्यक्रमाचे आपल्याला ते प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. अशी म्हटलं की वर्धेतला माणूस, खाकीतला माणूस साहित्यावर किती प्रेम करू शकतो हे नाशिकने अनुभवले किंवा तो महाराष्ट्राने अनुभवले. मला वाटते आज जालन्यातला एक खाकी वर्धेतला माणूस येणार होता आपल्याकडे. अतिशय सुंदर कवी होता, पण काही तांत्रिक कारणामुळे येता आलं नाही. अशी ही साहित्यावर प्रेम करणारी माणसं आज या व्यासपीठावर आहेत. आदरणीय संजय आपल्या सरांचा परिचय करण्यासाठी मी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेते ज्यांनी अनेक नाटकामध्ये काम केले, ज्यांनी सिनेमामध्ये अभिनय केला, ज्यांची उत्तम कविता आहे, असे आमचे राजेश जाधव यांना विनंती करतो की आपण सरांचा परिचय करून द्यावा. सन्माननीय व्यासपीठ, कविवर्य नारायण सुर्वे, कवी घट्टाऐवजी खुल्या कवी संमेलनासाठी महाराष्ट्राच्या गाण्याकडे आलेल्या सर्व कवींचं स्वागत. खरं म्हणजे अत्यंत अवघड काम असं माझ्याकडे आलेलं आहे. अपरांधी साहेबांच्या अवघड याच्यासाठी म्हणेल यांच्या ज्या पदव्या आहेत डॉक्टर श्रीकांत चिचकरांची आठवण करून द्यावी इतक्या पदव्या त्यांनी संपादन केलेल्या आहेत शैक्षणिक क्षेत्रामध्ये, आणि साहित्याशी त्यांची नाळ जोडलेली आहे. शिवाय त्यांनी समाजकार्यामध्येही बरंच भरीव असं कार्य केलेलं आहे. मी थोडक्यात त्यांचा परिचय करून देतो. डॉक्टर संजय अमरांती सर निवृत्त पोलीस अधीक्षक आणि पोलीस आयुक्त यांनी MBBS ग्रँट मेडिकल कॉलेज JJ हॉस्पिटल मुंबई इथून केलं. त्यानंतर MD केलं शरीर विज्ञान शास्त्र ग्रँट मेडिकल कॉलेज. त्यानंतर MA समाजशास्त्र केलंय, त्यात त्यांना गोल्ड मेडल मिळालंय. त्यानंतर त्यांनी MA राज्यशास्त्र केलंय, MA अर्थशास्त्र केलंय, MSc केलंय गुन्हेगारी शास्त्र लंडन मधून. त्यानंतर त्यांनी LLB केले मुंबई विद्यापीठातून. त्यानंतर LLM मानवाधिकार कायदे, इतकं भरीव असं शैक्षणिक कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यासोबतच त्यांनी 1997 ते 2000 अशी 3 वर्ष सहाय्यक पोलीस आयुक्त ACP म्हणून नाशिक येथे त्यांनी कार्य केलेलं आहे. या काळात त्यांनी जनतेला आदर्श प्रशासकीय कामं पाहण्याची संधी मिळाली. महानगरपालिकेने त्यांना लोककल्याणकारी असा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. 2000 ते 2000 या काळात नाशिक ग्रामीणमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी सेवा केलेली आहे. मुंबई शहरात उपायुक्त म्हणून 4 वर्ष सेवा दिलेली आहे. या काळात त्यांनी अत्यंत महत्त्वाचं कोणतं काम केलं असेल तर ते आहे डान्स बार बंदीचं काम त्यांनी केलेलं आहे. 4 वर्ष महाराष्ट्र राज्यपाल यांच्या सेवेमध्ये परिसहाय्यक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून रायगड अलिबाग जिल्ह्यात 2 वर्ष त्यांनी काम केलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात पोलीस अधीक्षक या पदावर कार्यरत असताना हिंदू मुस्लिम या समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण करण्याच्या हेतूने त्यांनी एकही दंगल घडू दिली नाही आणि जातीय सलोखा तिथे अबाधित राखला. याबद्दल त्यांचं विशेष कौतुक. आणि एक वर्दीतला धरती माणूस आपल्याला आज प्रमुख अतिथी म्हणून लाभलेला आहे. एकदा पुन्हा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. आदरणीय सरांचा सन्मान करण्यासाठी मी पद्मश्री नारायण सुर्वे कवी कट्ट्याची समन्वयक आदरणीय रविकांत सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. अडून मुळेला सर आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. सन्मान होत आहे. धन्यवाद सर. यानंतर
या 111व्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय संजय आहेर सर, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विडंबनकार संजय आहेर सर यांचा परिचय करण्यासाठी मी प्रशांत आंबळे सर यांचा परिचय मी करून देतो. खरं तर संजय आहेर सरांचा परिचय आता कुणाला करून द्यावा. मला वाटते काही मोजक्याच लोकांना आदरणीय सरांचा परिचय नसावा. खरं तर एखाद्या राजकीय वलयांचं व्यासपीठ गाजवून साहित्य क्षेत्राकडे भरणी घेणारे व्यक्तिमत्व गेली अनेक वर्षापासून या नाशिक नगरीमध्ये चळवळीमध्ये वावरणारे, ज्यांचं विडंबन महाराष्ट्रभर जातं, ज्यांचं विडंबन लोक ऐकतात आणि त्यांच्या आधारावर लोक विडंबन करतात, अशा अनेक कवितांचे विडंबन करणारे सुप्रसिद्ध लेखक कवी संजय आहेर सर. तर गेली महिन्याभरापासून आपला हा विषय होता की आपल्याला कार्यक्रम चांगला करायचा आहे. खरं तर आमची कल्पना याच्या अगोदर मागच्या वर्षी 7/12ची होती की 7/12 आम्हाला संमेलन घ्यायचं होतं. 7/12ची आमची पूर्ण तयारी झाली, जागा निश्चित झाली, पाहुणे निश्चित झाले आणि मग कार्यक्रम 2 दिवसात होणार. तेव्हा टेक्निकली काहीतरी अडचण आली, तांत्रिक अडचण त्या ठिकाणी आली आणि मग तो 16 रद्द केला. वास्तविक त्या 7/12साठी सुद्धा महाराष्ट्रातनं 200 कवी नोंदणी केली होती आणि तो कार्यक्रम विनामूल्य होता. शेताच्या बांधावर जाऊन कविता म्हणायच्या, वेगवेगळे विषय होतात जाऊन म्हणायचं, शेतात जाऊन पिठलं भाकरी ठेसा खायचा आणि त्या सर्व कवीचा सन्मान व्हायचा. असं एक वेगळं व्यासपीठ आम्ही कल्पना केली आणि ती कल्पना काही तांत्रिक अडचणीवर राहिली याची कल्पना खरं तर अशासारख्या सुपीक माणसाच्या डोक्यात यायची की 7/12 संमेलन घेण्याची आणि मग तो 16 मी 100% पुढच्या 7/12लाच करणार, 7/12/2025ला म्हणजे तारीख ती. आणि तो असा भविष्य करणार की जो 16 कधी झाला नाही कोणी पुढे करणार नाही. आणि हा कार्यक्रम विनामूल्य असेल. तिथे सुद्धा आम्ही जाणकार कवी जे महाराष्ट्रात असतात, जे युट्यूबला त्यांचं खूप चांगलं साहित्य आहे, जे सुंदर गझल लिहितात, अशाच मान्यवरांना कवींना आपण 70 कवींना त्या ठिकाणी बोलवणार आहोत, त्याचा सन्मान करणार आहोत. अशी भन्नाट कल्पना घेऊन अनेक वर्षापासून त्यांच्यासोबत मी कधी असतो तर ते माझ्यासोबत असतात. मला वाटते नागपूरपासून ते रत्नागिरीपर्यंत आम्ही अनेक कार्यक्रमामध्ये, ते जेव्हा कार्यक्रमाचे अध्यक्ष असतात तेव्हा मी निवेदक असतो, जेव्हा मी कार्यक्रमाचा पाहुणा असतो तेव्हा ते निवेदक असतात. अनेक वेळा कार्यक्रमामध्ये जेव्हा तो कार्यक्रम आयोजित करतो तिथं आयोजकच नसायचा, मग कार्यक्रम घ्यायचा कोणी. एकदा असाच प्रसंग आम्हाला समाजाला घडला. एक महिला स्त्री, तिच्या मुलीला काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि ती आयोजकच नाही. 50-60 कमी आल्या तर मग कार्यक्रम घ्यायचा कोणी, ठरवायचा कोणी, आयोजकच नाही. अशा वेळी 10 मिनिटांमध्ये आम्ही दोघांनी त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि 2 तास चालणारा कार्यक्रम 5 तास चालला आणि शेवटपर्यंत लोकांना आम्ही खेळून गेलं. आयोजकाशिवाय आयोजक शेवटी आभार मानायला आले. असा हा सुंदर सोहळा ज्यांनी घडवून आणला असे आमचे मित्र संजय आहेर सर. भन्नाट कल्पना म्हणजे आता स्ट्रॉबेरी या कवितेने सध्या महाराष्ट्रातील धुमाकूळ घातलेला आहे. त्यांची स्ट्रॉबेरी कविता आपण नंतर ऐकणार आहोत की ज्या कवितेमुळे लोकांच्या ओठामध्ये संजय आहेर गेलेले आहे. अतिशय वेगळं व्यक्तिमत्व आज ह्या 111व्या संमेलनासाठी लाभलेलं आहे. म्हणून मी सर्व या कविकट्ट्याच्या वतीने, सर्व पाहुण्यांच्या वतीने मी आदरणीय सरांचं स्वागत करतो. आणि मगाशी म्हटलं की त्याच ताकदीचा माणूस सन्मान करायला हवा आहे की ज्यांनी या कामासाठी प्रायोजक स्वीकारलं, ज्यांनी मदत केली, ज्यांनी सन्मान केला, असे युवा कवी माणिकराव घोडसे सर मी या व्यासपीठावर बोलतो आहे. त्यांच्या हस्ते ह्या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. महाराष्ट्राचे युवा कवी, आजच्या 2 कवींचे प्रायोजक ज्यांनी स्वीकारलं असे माणिकराव घोडसे सर यांच्या हस्ते हा आदरणीय आहेर सरांचा सन्मान होतो आहे.
तिथे दिसतो का नको त्रास होतो. काय त्रास होतो मान्यता आवाज येतो? कौतुकाचा देश आहे तात्या, कौतुके करून घ्या, तुमच्या सहित माझा एकदा सत्कार करून घ्या. एक सत्कार बाकी आहे आपला. अपूर्व, मला मगाशी म्हटलं की कार्यक्रमाची वेळ 9:15 वाजता दिली होती, पण वेळेच्या आत 15 मिनिटं उभं राहणं सर्वांच्या अगोदर हे सोपं काम नाही. म्हणून पाहुणा अगोदर येतो. स्थानिक लोक उशिरा येतात, पण बाहेरचा माणूस लवकर येतो. पण आज सर्वांच्या कृपेने सर्व मंडळी अतिशय वेळेत आलेली आहे. कारण सन्मान हा प्रत्येकाला घ्यायचा आहे आणि वेळेत घरी जायचा आहे. आणि म्हणून वेळेत आलेले पाहुणे, नाव खूप मोठं आहे, यांचा परिचय म्हणून फार अपेक्षित आहे. म्हणून गेली 2 वर्षापासून या साहित्याशी जिची नाळ जुळली आहे ती माझी मानसकन्या अपूर्वा. तिला खरं निवेदनाचं मला काम द्यायचं होतं, पण ती म्हणाली की कवी कट्ट्याचे समन्वय आदरणीय तात्यांचा हा सन्मान इथे व्हायला पाहिजे. म्हणून मी तात्यांना विनंती करतो की आदरणीय मुघल सरांचा या ठिकाणी आपण परिचय करून द्यावा. धन्यवाद बाळासाहेब. खरोखरच एक मोठं नाव आणि मोठं वलय असलेलं असं सन्माननीय व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. आदरणीय मोगल जाधव सर. मोगल सरांचा पहिला परिचय मला असा करून द्यावासा वाटतो की ते माझ्या नात्यामध्ये निघतात. माझ्या नातेवाईकमध्ये ते जर शोधलं तर ते नक्कीच माझे नातेवाईक आहे. आणि असे सर मला खरोखर आनंद आणि त्यांच्या प्रती आदर वाटतो की आज ते आपल्या या छोटेखानी कार्यक्रमाला, आपलं नाव मोठं आहे कारण 111वं काव्य संमेलन आहे हे, आणि या संमेलनासाठी जाधव सर उपस्थित राहिले. त्यांचा थोडक्यात परिचय मी करून देतो. व्यक्ती मोठी आहे, नाव मोठं आहे, कार्य मोठं आहे आणि सोसलेलं, भोगलेलं आणि वाहिलेलंही मोठं आहे. परंतु मी थोडक्यात त्यांचा परिचय करतो. श्री मोगल सीताराम जाधव. त्यांचे शिक्षण MA BEd. ते सहाय्यक शिक्षक म्हणून महात्मा गांधी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे 87-89 मध्ये होते. त्यानंतर ते विस्तार अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी झाले. पंचायत समिती पेठ, तालुका पेठ, म्हणजे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्येच त्यांनी बहुतांशी आपलं कार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांच्याकडे विशेष कार्य आणि विशेष पद जे आलं ते विशेष अधिकारी इतिहास व नागरिक शास्त्र, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे, या अभ्यासक्रम मंडळातून ते सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांचे प्रकाशित साहित्य जर बघितले तर ती मोठी यादी आहे आणि मी त्यांना यादी पूर्ण वाचू शकणार नाही, पण सरांना विनंती करेल की तुमचे सगळे जे साहित्य आहे ते सर कृपया नारायण सूर्य वाचनालयासाठी उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून ते वाचकांपर्यंत पोहोचते. त्यांच्या प्रकाशित साहित्यामध्ये आहेत फलश्रुती 15 ऑगस्ट 2021 मध्ये प्रकाशित झालेलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समतेसाठी लढा हे वैचारिक त्यांचं लिखाण आहे. सावित्रीबाई ज्योतिराव फुले कार्य आणि कर्तृत्व हे एक वैचारिक पुस्तक त्यांचं प्रकाशित आहे. लोकनेते कर्मवीर दादासाहेब गायकवाड हे एक वैचारिक दिंडोरी तालुक्यातले दादासाहेब गायकवाड, आणि तेही त्या तालुक्याशी नाळ जोडलेले असल्यामुळे त्यांनी कर्मवीर दादांना पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निर्माता जिजाऊ साहेब हे एक वैचारिक लिखाण आहे. त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर हे एक त्यांचं वैचारिक पुस्तक आहे. थोर समाज सुधारक महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं चरित्र त्यांनी लिहिलेलं आहे. आणि जगाचे ज्ञानपीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचं संपादन जे अशोक कुमार बंगले सरांनी केलेलं आहे. या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कामगार चळवळ हा त्यांचा लेख त्यात प्रकाशित झालेला आहे. भारतीय क्रांतिकारी महानायिका संपादक
जे पुन्हा एकदा प्राध्यापक अशोक कुमार डवरे सरांनी केलं होतं, त्यामध्ये राजमाता जिजाऊ हा त्यांचा लेख प्रकाशित झालेला आहे. अजून बरंच आहे, मी पूर्ण वाचू शकत नाही कारण वेळ नाही तेवढा. पुरस्कार व सन्मान याची मोठी यादी आहे. यामध्ये मुख्यत्वे जर पुरस्कारांचा आपण विचार केला तर महाराष्ट्र शासनाचा त्यांना 2023-24चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. हा मानाचा आणि प्रतिष्ठेचा असा पुरस्कार त्यांनी स्वीकारलेला आहे, त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यापूर्वी त्यांचं 2025 मध्येच मराठी साहित्य महामंडळाचे 10वे अखिल भारतीय साहित्य संमेलन धुळे यांच्याकडून त्यांना साहित्यभूषण हा किताब बहाल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं त्यांचं जे आहे जवळपास 87 सालापासून तर 2025 पर्यंत आणि याही पुढे त्यांच्या समग्र साहित्याला आणि अविरत कार्याला मी सलाम करतो आणि त्यांचा परिचय थांबवतो. धन्यवाद. लावणीकार आदरणीय तात्या, धन्यवाद. अतिशय सुंदर परिचय. आदरणीय मोगल साहेबांचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार ज्येष्ठ मार्गदर्शक अरुण सोनेसरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय जाधव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सुंदर तरडोलकार गझलकार आदरणीय सोनवणे सरांच्या हस्ते आदरणीय मुघल सरांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. रंजन कासवाडीचं व्यासपीठावर यायचं आपण. या लवकर आपण या. रंजन सर या. समारोह समितीचे संचालक रंजन कापडणी सर या दोघांच्या हस्ते हा सन्मान होतो आहे. मी मगाशी म्हटलं गेली 111 संमेलनं यशस्वीपणे पार पाडणार आहे. म्हणजे आम्ही कमी वेळा होतो ह्या नारायण कट्ट्यामध्ये, पण ज्यांनी हा अनुभव घेतला असेल त्या कमी कट्ट्याचा 25 लोक असतील, 35 लोक असतील, आमचे म्हणून पाटील साहेब असतील, अनेक वेळा कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहेत. सूत्रबद्ध कार्यक्रम कसा करायचा आणि लोकांशी समन्वय कसा करायचा, म्हणजे प्रत्येक कवी कट्ट्याला एक प्रमुख पाहुणा आणि एक अध्यक्ष बोलवायचा. मला वाटतं की नाशिकापेक्षा बाहेरच्या लोकांना तात्याने खूप लोकांना या ठिकाणी पाहुण्यांना बोलवलं, त्यांचा सन्मान केला आणि कवी कट्ट्याची उंची वाढवली. असे या कवी कट्ट्याची मुख्य समन्वय. बाकी मग समन्वय अरुण घोडेराव सर आहे, बाकी मंडळी आहे, पण ज्यांनी मुख्य समन्वय करून गेली अनेक वर्षापासून ही धुरा सांभाळणार आहे असे आमचे मार्गदर्शक रविकांत तात्या. तर त्यांना तर आम्ही उपाधी दिली लावणीकार. शेगावसारख्या ठिकाणी जेव्हा आम्ही एखाद्या संमेलनावर गेलो त्या ठिकाणी मुख्य मार्गदर्शक म्हणून संजय आहेर होते. कार्यक्रमाचं निवेदन मी होतं आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तात्या होते. जेव्हा तात्याची लावणी व्यासपीठावर सुरुवात झाली, मला वाटतं माणिकराव त्या ठिकाणी ते साक्षीदार आहे, अक्षरशः सभागृहातील सर्व लोक उठून नाचायला लागले. एवढी मोठी ताकद तात्याच्या गझलेमध्ये आहे, कवितेमध्ये आहे. म्हणून तात्याकडे एकदम जोरात आला पाहिजे आणि तात्या आपल्याला मध्ये लावणी ऐकवणार आहे. 1-2 लावणी त्यांच्या आपण ऐकणार आहोत. अशा तात्यांचा सन्मान करण्यासाठी मगाशी म्हटलं की एक पितृतुल्य व्यक्तिमत्व ज्येष्ठ कवी म्हणून बाबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊ आदरणीय तात्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सुप्रसिद्ध गझलकार निशांत गुरु सरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय तरुणमध्ये गाणारे व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख महाराष्ट्राला आहे असे सुप्रसिद्ध गझलकार या ठिकाणी आलेले आहेत. बोलगळ्याच्या गायिका सुशीलाताई पिंपरीकर पण या ठिकाणी आलेल्या आहेत. तेव्हापासून त्यांच्या अनेक कविता आम्ही त्यांच्या गाण्यातून ऐकतो. ज्योती आहिरे ज्येष्ठ कवयित्री या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमचे मोहनदादा पाटील या ठिकाणी आलेले आहेत.
त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आता फार वेळ न घेता, कारण आपण 2च भाषण ऐकणार आहोत, कमी वेळात ऐकणार आहोत, कारण त्याच्यानंतर आपल्याला 15 मिनिटाच्या ब्रेकमध्ये आपल्याला अल्पोपात मिळणार आहे, आपलं चहापाणी होणार आहे. 15 मिनिटानंतर आपण पुन्हा आपल्या ठिकाणी जिथे आपण बसलेला होता त्याच खुर्चीवर आपण बसायचं आहे. ज्या क्रमांकाने आपल्या नावाची घोषणा होईल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी येऊन व्यासपीठावर कवीचा सन्मान आणि कविता सादर करायची आहे. या ठिकाणी आजचं जे प्रमुख आकर्षण आहे, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण आतुर आहात. आम्ही त्यांना अगोदर सांगतो की आपल्याला इतक्या वेळामध्ये आपले विचार व्यक्त करायचे आहेत. कदाचित तुम्हाला माहीत नसावं की ते त्याच वेळा त्यांचा विषय संपवतात. त्यांना 2 तास दिले तर 2 तासामध्ये सविस्तर सांगतील, एखादा सविस्तर सांगतील, पण त्यांना ह्या सर्व गोष्टीचा विचार करू, कारण त्यांना पण काही लोकांच्या कविता ऐकायच्या आहेत, आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून अतिशय कमी वेळामध्ये ते या ठिकाणी व्यक्त होणार आहेत. म्हणून संजय सरांना मी अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यक्त व्हायचं आहे. आजच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष कवी संजय आहेर, आयोजक रविकांत शार्दूल, आमचे मित्र दरमहा 10,000 रुपये मलाही त्यामध्ये सामील घेऊन करून टाका. 1 शून्य जास्त वाढले दरमहा 100 रुपये देईल. अतिशय सुंदर निवेदनाने आपण मंत्रमुग्ध झालेले आहात. ते बाळासाहेब गिरी, गजलकार अरुणजी सोनावणे, कवी मगनलाल पागमार, अरुण गुडेराव परीक्षेत लाभलेले आहेत आपल्याला, सुनीता वाळुंज, अरुण भालेराव, इतक्या जबरदस्त कार्यक्रमामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याला म्हणजे सेवानिवृत्त काठी न घेता कायदा सुव्यवस्थेची कोणतीही चिंता नसताना आपण पाचारण केलंय, यात मी माझाच नव्हे तर पोलीस खात्याचा सन्मान करतो. पोलिसांमध्ये माणूस असतो, लोक विसरले. जेव्हा मला महापालिकेने लोककल्याण पुरस्कार दिला, मी म्हटलं लोक दमन पुरस्कार तर नाही ना, कारण माझी यंत्रणा दमनासाठी आहे आणि मी कल्याण करत असेल तर या इतकं समर्पक बिरुद पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण पेक्षा मोठा आहे त्यावेळेला. अनेक पुरस्कार या गावामध्ये घेतले आणि ज्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळालं. गिरी साहेब, माझ्या एकूण 8 डिग्र्यांचा मी मालक आहे. 50 कविता लिहिलेल्या आहेत पण कुठे वाचन केले. प्रसिद्ध करायला इथेच येईल. रिटायर्ड माणसासाठी काही कन्सेशन मिळालं
तर नक्की इथे येईल, कारण सगळं पेन्शन मध्ये चालवणं आणि बडेजाव लोकांनी इतका पाहिलेला आहे की साधेपणाने वागलं तर लोकांना वाटतं हा माणूस मुद्दाम साधा झाला आहे, कारण बडेजाव पाहिलेला आहे. आता मात्र पेन्शन मध्ये गुजराण करताना काय त्रास होतो ते जो करत असतो त्यालाच माहिती असते. कुटुंब माझं सगळं लंडन मध्ये आहे. पत्नी फार चांगल्या पदावरती नोकरीमध्ये आहे, कारण लंडनला 65 वर्षानंतर रिटायर करतात. मुलगा माझा बॅरिस्टर आहे आणि तोही लंडन मध्ये वैशिष्ट्य हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर आपल्याला 99 वर्षांनी जो बॅरिस्टर लावला तो माझा मुलगा. मुलगी तिकडे केम्ब्रिज विद्यापीठामध्ये शिकते, नोकरी करते. या सगळ्या गोष्टी यासाठी सांगणं मी क्रमप्राप्त समजतो की आपल्या मोदीचं वलय काय आहे हेही जनमानसापर्यंत पोहोचावं. आता काही कविता मला वाचायची, लोकांना ऐकवायची. माझा सगळ्यात चांगला श्रोता जर कोणी असेल तर ती होती माझी आई, कारण ती M.A. मराठी साहित्य आणि तिचे 4 काव्यसंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. मी म्हटलं त्यातल्या काही चोरून आपल्याला 5वा टाकता येईल, पण ती तशी फार चाणाक्ष होती आणि तिने 4 चौघांसमोर मला अपमानित केलं असतं, म्हणून तसं काही केलं नाही. आता आई नाही आहे, आपल्याला मोकळं मैदान आहे. माझी मी नावाचं तिचं स्वकथन विद्यापीठांना लावलेलं आहे. आता हे याच्यासाठी की मी तुम्हाला माझ्या नंतरचं कुटुंब सांगितलं, माझ्या अगोदरचे आदिबंधही तुम्हाला सांगावे असे मला वाटले. वडील म्हणजे तुमच्यातले जे कार्यकर्ते 10 रुपये भरायचे, एखादी संस्था उभी करायची, लोकांचे प्रश्न सोडवायचे. घरी आम्ही जेव्हा जायचो, मी मेडिकल कॉलेजमध्ये जे हॉस्पिटल मधून MBBS केलं, MD केलं आणि घरी गेल्यानंतर कायमच मला जे जाणवायचं ते घर भरलेलं दिसायचं. एक त्यावेळेला मोहोळ नावाचा सर्व महाराष्ट्रातल्या कवींचा असा एक काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला आणि आम्हाला फार अभिमान वाटायचा. माझ्या वडिलांच्या त्या 2 कविता होत्या आणि माझ्या छोट्या भावावरती कविता लिहिली होती, शेतकऱ्यांवरती कविता लिहिली होती आणि अतिशय ध्येय होती. माझा ठाणे जिल्हा आहे, वज्रेश्वरी नावाचं गाव आपण ऐकलं असेल, ते माझं मूळ गाव आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये शाळांमध्ये ती त्यांची 2 गाणी होती, ती गायली जायची जिल्हा परिषदेच्या शाळेत. तर म्हणजे जर आपल्या मनात काही शंका आली असेल की पोलीस माणसाला उद्घाटक म्हणून का बोलवलं, तर हे बॅकग्राऊंड मला वाटतं मी इथे उभं राहण्यासाठी पुरेसं आहे. नारायण सुर्वे वाचनालय, नारायण सुर्वे माझे अतिशय आवडते कवी आणि त्यांच्या 2 कविता मला कदाचित माझं जीवन घडवून गेल्या असं मला वाटतं. ज्याला आपण हंबल बॅकग्राऊंड म्हणतो, आई वडील शिक्षक शिक्षिका आणि त्या घरातून आलेला माणूस जेव्हा एखादी स्पर्धा परीक्षा द्यायचा विचार करतो, लोक जेव्हा म्हणतात की तुम्ही इथे अभ्यास करत राहिले, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय दादरला आहे, आपल्याला ज्ञात असेल, अनेक कवी कट्टे तिथे सुरेंद्र गावस्कर सभागृहात होतात, ते आम्हाला जायचं, ऐकायचं, बसायचं याची संधी लावली आणि
त्या तिथे सुरेंद्र गावस्कर सभागृह आणि त्याच्या शेजारचं मुंबई मराठी ग्रंथालयामध्ये बसून मी अभ्यास जेव्हा केला, लोक जेव्हा म्हणायचे मंत्रालयात लोक बॅगा घेऊन जात आहेत, तुम्ही अभ्यास काय करता? मी म्हटलं जग अभ्यासातूनच जिंकायचं, बॅगेतून नाही. आणि आश्चर्य बघा, अगदी पहिल्या दणक्यात मी क्लासरूम ऑफिसर, एकदाच बसलो परीक्षा, एकदाच पूर्व परीक्षा, एकदाच मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू मध्ये मी महाराष्ट्रात पहिला आलो. मला त्यावेळेला खरंच कळेना. बरं, त्यातही शार्दूलजी तुमची लावणी तर आपण ऐकूच, परंतु माझा विषय होता मराठी साहित्य. मेडिकल कॉलेज मधला माणूस आणि मराठी साहित्याचा अभ्यास करतो, हे थोडस जरा अडनिड इतर लोकांनाही वाटलं. आणि त्या दृष्टीने परीक्षकांनी मला पहिली 15 मिनिटं छेडण्याचा प्रयत्न केला. पण त्याचं चक्रव्यूह नुसतं भेदून पार नाही पडलं तर ते पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. त्या निमित्ताने मला जे काही कवी आवडले त्यात नारायण सुर्वे अतिशय महत्वाची कवी. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे, कधी फाटका आत कधी फाटका बाहेर आहे. कविता लिहायला सुरुवात केली नारायण सुर्व्यांनी. पहिला सारस्वतांना दम दिला. सारस्वत म्हणजे जे प्रतिष्ठित लिहिणार आहे, सारस्वतांना थोडासा गुन्हा करणार आहे, कारण तुमच्या क्षेत्रात आलो मी. मला आवडलेली त्यांची कविता आहे, आकाशाच्या मुद्रेवर अवलंबून राहिलो नाही, उगीच कुणाला सलाम करणे जमलेच नाही. पैगंबर खूप भेटले, जसं लोकांनी म्हटलं बॅगा घेऊन फिरतायत लोक, तुम्ही अभ्यास काय करतात? पैगंबर खूप भेटले, हेही काही खोटं नाही. उगीच हात जोडताना पाहिले नाही. कारण नसताना कुणाच्याही समोर, म्हणजे आपल्या महाराष्ट्राची परंपरा काय आहे ती एका IPS केरळी मुलीने दाखवून दिली. मला खरंच तिचं सगळ्यांच्या समोर त्या अंजनाचं मला अभिनंदन करावंसं वाटतं. एक 4-5 अंजना जर आपल्याकडे आल्या, मी हे नाही म्हणणार की त्यातून नेपाळ होईल, पण आपल्याला क्रांतीची गरज आहे, सगळ्यांना माहिती आहे. अहो, कविता ही क्रांतीचं साधन आहे, कविता ही क्रांतीची अभिव्यक्ती आहे, कविता हा क्रांतीचा हुंकार आहे. त्यातून जर क्रांतीचं संसूचन होत नसेल तर कवीने स्वतःला प्रश्न विचारावा, मी लिहितो का? माझ्या आईने जेव्हा पुस्तक लिहिलं आणि त्याचं वाचन ग्रंथालयाचे कांगल यांच्या समोर जेव्हा आम्ही करायला गेलो, बंधू भगिनींनो, मला सांगायला अतिशय आनंद होईल, पहिल्यांदाच मी माझ्या आईला थोडीशी निरुत्तर झालेली पाहिली. कांगल म्हटले की मावशी मला सांगा, तुम्ही लिहिलेलं लोकांनी का वाचावं? आईला काही कळेल, आणि ते स्वकथन होतं. ती MA मराठी लिटरेचर. ती म्हटली काय बघे काय विचारतोय माणूस? मी म्हटलं बरोबर आहे त्यांचं म्हणणं. तू लिहिलंय स्वांत सुखाय जर असेल, स्वतःच्या सुखासाठी आनंदासाठी वेगळी गोष्ट आहे, परंतु जर समाज घडवण्यासाठी असेल, कारण मी तुझ्यामध्ये मॅक्सिम गॉर्कींची आई पाहिलेली आहे, जिने क्रांतीसाठी सगळं काही आयुष्य वेचलं. आईने फार समर्पक उत्तर त्यांना दिलं आणि तेही त्यामुळे निरुत्तर झाले. पैगंबर खूप भेटले, तेही काही खोटं नाही. उगीच हात जोडताना पाहिले नाही. वावरलो हरेकांना दिसून आलो नाही. का? तामझाम नाही कुठल्याही प्रकारचा, साधेपणा. त्यामुळे इतरांमध्ये वावरलो, परंतु इतरांना कसं दिसेल? कळप करून ब्रह्मांडात अंबर थेंबतो नाही. सुंडशाही आपण जे आता बघतो ती कळप करायचा आणि फिरत राहायचं. साहेब आले म्हणजे पोलीस अधीक्षक या नात्याने मला माहिती आहे, साहेब एकटे येत नाही,
साहेबांसमोर 25 माणसं असतात, 50 माणसं असतात. कदाचित ती माणसं परत जाताना माझ्याकडे तक्रार करून जातील, यांनी दिले नाही हो. एकदा माझ्या समोर नाशिक मध्ये दारूबंदी केली म्हणून लोकांना जमा केले आणि माझा निषेध करण्यासाठी माझ्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू झालं. म्हटलं, अरे बापरे, काय भयंकर आहे, काय का आपण दारूबंदी केली. बंधू भगिनींनो, ज्या वेळेला आंदोलन संपलं, यातली 2 माणसं आली, साहेब आपल्याला एवढे पुरस्कार मिळालेले आहेत, आमचे प्रत्येकी 150 रुपये तुमच्या विरुद्ध आंदोलन करण्यासाठी ठरले होते, तेवढे आपण आम्हाला मिळवून द्या. मी म्हटलं, माझ्या विरुद्धचं आंदोलन आणि त्याच्यासाठीचे 150 रुपयाची वसुली पण मी करून द्यावी. कळप करून ब्रह्मांडात अंबरात हिंडलो नाही, स्वतःलाच रचित केले, ही सवय केलीच नाही. ही शेवटची ओळ जी आहे बंधू भगिनींनो, या ओळीवर मी आयुष्यभर जगलो. कळप करायचं नाही, ब्रह्मांडात अंबरात हिंडायचं नाही, आपली गाडी आपण चालवायची, आपले कपडे आपण धुवायचे, आपल्या कपड्यांची इस्त्री आपल्याला वाटतं ना इस्त्रीची असावी आपण करायची, इतर कोणीतरी करावी आणि आपण विरवावं. यापासून आपण स्वतःला मुक्त करण्यासाठी जी सध्या चळवळ आहे, त्या चळवळीला म्हणतात मिनिमॅलिझम. कमीत कमी तुमच्या जर गरजा तुम्ही ठेवल्या तर तुम्ही कन्झ्युमेरिझम पासून दूर राहा. कंझ्युम करण्याची जी एक फार त्याचं आकर्षण असतं, हे माझ्याकडे हवं, ते माझ्याकडे हवं, ते हवं, यापेक्षा आपण कमीत कमी जर खर्चामध्ये जीवन जगलो तर मला वाटतं त्याच्या इतकं सुंदर जीवन अन्य कोणतं असू शकतं असं मला वाटत नाही. आज मोठ्या प्रमाणात शार्दूल म्हटले पूर्ण महाराष्ट्रातून कवी मंडळी आज इथे जमा झालेली आहे. खरं तर त्यांच्या कविता ऐकणं यासाठी मी आलेलो आहे. फार काळानंतर कदाचित सुरेंद्र गावस्कर सभागृहामध्ये बसून ज्या काही कविता ऐकल्या होत्या त्यानंतर आज मला हा पहिल्यांदा प्रसंग लाभलेला आहे की चांगल्या कविता कवींच्या, गझलकारांच्या गझला, लावणीकारांच्या लावण्या, या सगळ्या ज्या ऐकायला आज मिळणार आहे त्यासाठी माझे काम आतुर झालेले आहे आणि आपण त्यांना समाधानी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सगळ्या कविवर्य महोदयांना आणि बहिणींना आज मी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत. मगाशी म्हटलं होतं की जो वेळ निर्धारित केला होता त्या वेळेच्या 1 मिनिट अगोदर सरांनी भाषण संपवलेलं आहे, म्हणून जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवायच्या आहेत. अशी गर्दी माणसं आपल्याला या ठिकाणी आज व्यासपीठावर दाखवली आहेत. खरं तर सरांचं व्याख्यान आम्ही अनेक वेळा ऐकले. नाशिकला अपराधी क्लासेस मोठं नाव आहे, MPSC UPSC मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी, आणि मुलं चांगली त्या क्लासेसमधून घडलेली आहेत. त्यांचा परिचय खूप मोठा आहे, पण मगाशी सरांनी अतिशय छोट्यामध्ये करून दिला. साहित्यावर निश्चित प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे अपराधी सर आहेत. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करत आहे. आपल्याला मगाशी मी म्हटलं होतं की हा कार्यक्रम चालू असताना नाशिकातली काही मान्यवर कवी या ठिकाणी मधून येणार आहे. आपण त्यांना पण ऐकणार आहोत. तसेच प्राध्यापक निशांत गुरु या ठिकाणी मगाशी उल्लेख केला. गझलेतलं एक मोठं नाव, तरुणांमध्ये कसं गायला पाहिजे, कसं सादरीकरण करायला पाहिजे, आदरणीय सरांकडे शिवावं. त्यांचे मी या ठिकाणी पुन्हा एकदा व्यासपीठावर स्वागत करतो. आणि सयाजी जी चित्रपट अभिनेते आहे, ज्यांचं नाव साऊथ इंडियामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे,
त्यांनी ज्यांची गीतं गायले त्याच्यातलं एक नाव आहे नंदकिशोर ठोंबरे सर. ते इथे आलेले आहेत. त्यांनी लिहिलेलं गीत उन्हाळ्याचं शेतकऱ्याबद्दलचं गीत त्यांनी सयाजीने गायलं होतं. हे सुद्धा माणसं सुप्रसिद्ध गजलकार आहेत. ते नाशिक कवीचे कार्यवाहक आहेत. अशी मोठी मंडळी मध्ये मध्ये आपल्या नाशिकला इथे भेटायला येणार आहे. आपण त्यांच्याही गजलेचा असला तर आपण या ठिकाणी घेणार आहोत. मग अशी एक उल्लेख राहून गेला की सुशीला ते पिंपरीकरचा मध्ये उल्लेख थोडा राहून गेला. अनेक व्यासपीठ त्यांनी गाजवली. मध्यंतरी त्या 2-3 कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये पण त्या होत्या. त्यांचं पण या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आमच्या सुनीता चव्हाण आहेत, चारोळीकर आहेत, उशिरा कविता त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची चारोळी नाशिककरांनी अनेक वेळा ऐकलेली आहे. त्यांचं मी या मनापासून स्वागत करतो. आणि नाशिक असो किंवा नाशिक रोड असो फारसा अंतर नाही, पण नाशिक रोडला लावून साहित्यावर प्रेम करणाऱ्या, कवितेवर प्रेम करणाऱ्या आणि कवितेमध्ये गायकी तयार करणाऱ्या अशा संगीताताई मुसळे ह्या या ठिकाणी आलेल्या आहेत. मी त्यांचे मनापासून स्वागत करतो. आणि या पहिल्या सत्रातलं शेवटचं भाषण करण्यासाठी मी महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक जाधव सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या निर्धारित वेळेमध्ये व्यक्त व्हायचं आहे. जाधव सर. सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, तुम्ही पुन्हा नाव घेतलं, माझे शेवटचे नाव आदरणीय व्यासपीठ. आता हे संमेलन आहे कवींचं, गझलकारांचं व्यासपीठ. म्हणून मला आठवण होते की भारतातल्या पहिल्या शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्यांचा कविता संग्रह अग्नी फुले म्हणून प्रसिद्ध केला. त्या पहिल्या. त्यानंतर आपल्या नाशिकच्या संदर्भात बोलायचं झालं तर बाबूराव बाबुल आहे, वामनदादा कर्डक आहे, कवी कुसुमाग्रज आहेत. हे अतिशय नामवंत साहित्यिक आहे. यांना विनम्र अभिवादन करतो. त्यानंतर अगदी 1.5 दिवसाची शाळा शिकणारे अण्णाभाऊ दिसाटे. त्यानंतर आपलं 4थी पर्यंत आणि 7वी पर्यंत शिक्षण अतिशय कष्टप्रद मिळवणारे कविवर्य पद्मश्री नारायणराव सुर्वेकर यांनाही अभिवादन करतो. म्हणजे कवीला खूप तो शिकलाच पाहिजे असं काही नाही, हे आपल्याला सिद्ध झालंय. एक आमच्या सहकारी आहे, कदाचित तुम्हाला नाव माहीत असेल, विमल माळी म्हणून एक आहे. त्या तो 2री आता शिकलेल्या आहे. कदाचित तुम्ही कुठेतरी त्यांना ऐकलं असेल, पण मला व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांचा कॉन्टॅक्ट असतो आणि त्यांच्या कविता विद्यापीठात लागलेल्या आहेत. बहिणाबाईंचे तसंच आहे. ह्या सर्व मान्यवरांच्या कविता, त्यांचं साहित्य हे आपल्याला एक नवीन क्षेत्र आहे. कविता कशी असावी तर कविता ही डोळस असावी. कविता ही डोळस असावी, चिंतन करायला लावणे असतं. कविता ही चिंतन करायला लावणे असतं. तसेच ती जनमानसाच्या हृदयाला भिडणारे असते. ज्या सरांनी सांगितल्याप्रमाणे कवितेतून क्रांती घडायला पाहिजे. अशा खरोखर ह्या क्रांत्या घडलेल्या आहे या कवितेतून. आतापर्यंत समाज अतिशय प्रगल्भ झालेला आहे या कवितातून, या साहित्यातून. असे आज आपण नारायण सुर्वे या कविता कट्ट्याचं 111वं हे अधिवेशन आहे. त्या अधिवेशनाला मी शुभेच्छा देतो. आणि मी काही कवी नाही वैयक्तिक, परंतु माझं साहित्य खूप आहे. मी
गेली 28 वर्ष म्हणजे मी अनेक वर्ष शिक्षण क्षेत्राशी निगडित आहे. शिक्षक असताना मला मी क्लास टीचर होतो आणि मला माझा विषय इतिहासाचा विषय असा, पण ते तासांची ॲडजस्टमेंट होण्यासाठी मला मराठी विषय शिकवला. मी तर पाठ अतिशय उत्तम शिकवायचो, त्यात काही वाद नव्हता, पण मला कविता काही फार असं मला सांगता येत नव्हती की म्हणता येत नव्हती. महा विद्यार्थ्यांवरती एक अन्याय असं मला वाटलं. मग माझे जे सहकारी होते, रावणतोरे म्हणून त्यांचं नाव होतं, ते अतिशय सुंदर अशी कविता म्हणायचे. मग मी आमच्या प्राचार्यांना विनंती करून की सर मी त्यांचा तास घेईल, पण माझा ज्यावेळेस कविता म्हणायचा तास असेल त्यावेळेस रावणतोरे सरांना तिथे पाठवा, म्हणजे विद्यार्थ्यांना तो अन्याय होणार नाही. आणि त्यांनी खूप त्या प्रकारे त्यांना न्याय दिला. अशा प्रकारे या कविता आहेत, ह्या कवितेतून जनजागृती झाली पाहिजे, चळवळ उभी राहिली पाहिजे. आणि पद्मश्री नारायण सुर्वेंनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या कविता अतिशय मनाला चटका लावून गेल्या. परिसरातलं सभोवताचं जे वास्तव आहे ते वास्तव त्या कवितेतून मांडतात. आणि इथे सांगायचं सर नेक्स्ट की आपण जो कामगार कंटाळतं हे सर्व केलेलं आहे, तर मी माझी सुरुवातीची वर्ष मी कमावा शिका ह्या प्रकारे शिकलो आहे. मी कामगार म्हणून सातपूरमध्ये लॅम्प्स अँड फिलामेंट कंपनीमध्ये 7 वर्ष नोकरी केली कामगार म्हणून. आणि त्या कामगार चळवळीशी मी अतिशय जवळचा होतो. त्याचप्रमाणे आपणही त्या चळवळीस निगडित आहात. आणि त्याचप्रमाणे नारायण सुर्वे, पद्मश्री नारायण सुर्वे सर या कामगार चळवळीशी निगडित आहे. हा जवळ योगायोग आहे सर. आता मला शार्दूल सर मला बोलले होते की मी इथं कवी नाही बाबा, मला पण ते म्हणे कविता तुम्ही वाचा. म्हणजे मी म्हणून नारायण सुर्वेंची कविता मी वाचतो. तर आपल्यासमोर एक नारायण सुर्वे सरांची एक कविता आहे, ती मी सादर करतो. मला काय तेवढं असं फार कवितेचं फार ज्ञान नाही आहे, परंतु आपण ऐकून घ्या असं मला निश्चित वाटतं. ही जी कविता आहे, ही कविता जी जोगतीन आहे, या जोगतीचं जीवनचरित्र सांगणारी अशी कविता आहे. त्या कवितेचं नाव आहे तुमचंच नाव लिहा. म्हणजे ती जोगतीन ज्या वेळेस तिच्या मुलाला शाळेमध्ये त्याचं नाव टाकायला येते, मग त्यावेळेस मास्तर म्हणायचे, ती मास्तर म्हणते. मग ते विचारतात की ह्या मुलाचं वडिलांचं नाव काय. आता साहजिक आहे तिला मुलाचं वडिलांचं नाव माहितीच नसतं, काय कोण वडील आहे ते. मग त्यावेळेस ती बाई त्या मास्तरला म्हणते तुमचंच नाव लिहा असं सांगून त्या परिस्थितीत मात करते. आता ती कविता मी सादर करतो, आपण जरा गोड मांडून घ्या, कारण मला तितक्याचा त्याचा आवाका नाही. मास्तर लिहा तुमचंच नाव लिहा. खरं सांगते, मरी आईला स्मरून सांगते, लिहा तुम्ही मास्तर तुमचंच नाव. याच्या केसाची जटा बघा मास्तर, कसा नागाचा फडा आहे. देवाचं देणं आहे, देवाचं. मास्तर जमीन होत मारती, वय उफाणती, पण नांगोर घातल्या विना आणि बी पेरल्या विना रोप वर्ग उगवतं का? उगवतं का? बोला मास्तर, रोप उगवतं का? मग बापाच्या जागी माझं नाव लिहिणं कसं झालं? बाप नाही म्हटलं तर पोराचं कसं जमलं? कोणत्याही देवाचं नाव नगा लिहू, कोणत्याही देवाचं नाव नगा लिहू.
माणसाचं लिहा. देवानं काय केलं हो, वटी तेनच भरली ना ती. वटी भरली, वटी तेनच भरली नाही. तुमचंच लिहा, नाव मास्तर तुमचंच लिहा. जात नका विचारू. हवं आम्ही पुन्हा एकाची का पाहिली हवं मास्तर. दरोट्यातल्या बाया नवत तेवढं कुठलं नशिबाला. त्याचा जलम इथूनच, म्हणजे त्या मुलाचा त्याचा जलम इथूनच. पहाट जलमला वा निर्णाखाली सरकला. ना सोयीन ना काय जवळ. मन जरा पण मन हरक. पड पोरा, पड पाया, पड ह्याच्या पाया. तेवढं पद तेवढं तुमचंच नाव घ्यावा मास्तर, तुमचंच नाव घ्या मास्तर. धन्यवाद सर. मला त्या सरांच्या शेवटच्या ओळीवरनं अशा आमच्या कुसुमाग्रजांची मला आठवण आली. ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते करदमलेले केसावरती पाणी. म्हणजे अशा आशेवर घेऊन सुंदर मांडणी केली. धन्यवाद दादासाहेब. आता बरोबर 11:40 झालेली आहे. आपण भारतीय जी ट्रेन चालते, रेल चालते, आपण त्यांच्या बरोबरने चालतो. फक्त आपण 3 मिनिटं लेट आहोत. तो आपण अंतर पुढे कव्हर करणार आहोत. एक 2-3 फक्त सूचना सांगेल. यानंतर माझं इथलं व्यासपीठाचं शेवटचा शब्द संपल्यानंतर डोक्यात टाईम असेल. त्याच्यानंतर 10 मिनिटं आपल्याला ब्रेक आहे, मध्ये विश्रांती आहे. त्या 10 मिनिटांमध्ये आपल्याला चहा पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. 10 मिनिटानंतर आपण आपल्या जागी स्थानापन्न व्हायचं आहे. इथे या घंगाळ्यामध्ये आम्ही प्रत्येक कवीच्या चिठ्ठ्या आणि क्रमांक लिहून ठेवलेले आहेत. जो पहिला कवी या ठिकाणी येईल, अर्थात कुणी येणार नाही, नारायण सुर्वे कवी कट्ट्याची समन्वय शार्दूल तात्या प्रथमतः कविता सादर करतील पद्मश्री नारायण सुर्वेची. तिथूनच या कवी संमेलनाची सुरुवात होईल. आणि त्याच्यानंतर मग तात्यासाहेब याच्यातून एक चिठ्ठी काढतील. तो मान्यवर कवी व्यासपीठावर बसेल आणि तो मान्यवर कवी तिथेच गंगाळ्यातनं एक चिठ्ठी काढेल. तेव्हा तो दुसरा कवी तयार पाहिजे. त्या दुसऱ्या कवीने घरी यायचं आणि व्यासपीठावर बसून त्यांचा एका बाजूला सन्मानही होईल, त्यांना मानही मिळेल. अशी एक वेगळी अनुभूती विचार या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे. एकदा नाव घेतल्यानंतर, एकदा क्रमांक आल्यानंतर ते पुन्हा घेतलं जाणार नाही, यांची कृपया नोंद घ्यायची आहे. एका नावाची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही. आपल्याला वेळेचं बंधन आहे. आपल्याला वेळेच्या आत हा कार्यक्रम संपवायचा आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे, मला मगाशी म्हटलं की प्रस्तावना करायची नाही, कोणत्या गावावर मला ते सांगायचं नाही. डायरेक्ट तुम्ही कविता सादर करताना सर्व मान्यवर तुमच्या सर्व कविता ऐकण्यासाठी उत्सुक आहे. तेव्हा बरोबर आता 11:43 झाले आहे. बरोबर 10 मिनिटांनी आपण या ठिकाणी आपल्या जागेवर नाश्ता मिळणार आहे. आपण 10 मिनिटांनी परत यायचं आहे आणि परत आपण या कवी संमेलनाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. ऐकणार आहोत. म्हटल्याप्रमाणे की डायसच्या उजव्या बाजूने आपण मान्यवर कवी यायचा आहे. आदरणीय तात्यांची कविता झाल्यानंतर तात्याच्या व्यक्तीचं नाव, ज्या कवीचं नाव घेतले त्या मान्यवर कवीने व्यासपीठावर यायचं आहे. आपण आल्यानंतर
त्या घंगड्यामधून आपण एक चिठ्ठी उचलायची आहे. त्या कवीचं नाव आपण घेणार आहोत. तुम्ही कविता सादर केल्यानंतर, आपण सन्मान घेऊन गेल्यानंतर त्या कवीने पुन्हा व्यासपीठाकडे यायचं आहे दुसऱ्या कवीने, आणि दुसऱ्या कवीने पुन्हा तेच करायचं आहे. व्यासपीठ आल्यानंतर न विसरता घंगड्यामधून एक चिठ्ठी उचलून नावाची घोषणा करायची आहे. म्हणजे आपला वेळ वाचेल. आपला कार्यक्रम हा वेळेतच संपवायचा आहे. मी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती करतो, आपण ईशान्य गुरुची गझल पण ऐकणार आहोत. ठोंबरे सरांची गझल ऐकणार आहोत. एक वेगळा आस्वाद आपण या ठिकाणी घेणार आहोत. जसं आमचा हिरालाल बाबू म्हणतो, दुःखास भेटण्यासाठी शब्दात उतरते शाई, गझलेत भेटते प्रेशी, कवितेत भेटते आई. खरं तर गझलेमध्ये प्रेस भेटते आणि कवितेमध्ये आई भेटते. तर आपण आईला भेटणार आहोत आणि गझलेला भेटणार आहोत. दोघांचा त्रिवेणी संगम आपण या ठिकाणी करणार आहोत. तेव्हा आपण सर्व जाणकार आहात, ज्या सन्माननीय कवींना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे, पण त्या निमंत्रितांचे नाव नाहीये. अशांना पण आपण वेळेचं भान पाहून, वेळेचा अंदाज पाहून दिसते का? आपण त्यांनाही संधी या ठिकाणी देणार आहोत. तेव्हा पुन्हा पुन्हा नियमांची उजळणी करता आपण याकडे लक्ष द्यायचं आहे. दोन्ही मातब्बर परीक्षक आपल्या हालचालीकडे लक्ष देऊन आहेत. कारण आपल्या डाव्याच्या डाव्या बाजूला आपण 11 कवींचा, कवयित्रीचा सन्मान करणार आहोत. त्यांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, एक चांगल्या नामवंत कवीचं पुस्तक आणि रोख रक्कम अशा भारदार मोठ्या सन्मानाने आपण या ठिकाणी त्या 11 कवींना सन्मानित करणार आहोत. तेव्हा ज्यांनी हे प्रायोजकत्व स्वीकारलं, ज्यांनी आमचा शब्द पाळला, एका क्षणामध्ये आम्हाला होकार दिला की माझी ही मानसिकता आहे तुम्हाला मदत करण्याची, तेव्हा महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी मला म्हटलं की 7 समुद्राच्या पलीकडे युवा कवीचं नाव झालं. म्हणजे माझ्यासारख्या एखाद्या साध्या कवीने फार तर 10-15 संमेलन केली असतील, पण बऱ्यापैकी संमेलन गाजवणारा युवा कवी म्हणून माणिकराव घोडसेचं नाव आपल्याला त्यांनी 2 कवींचा सन्मान करण्यासाठी रोख रक्कम या ठिकाणी प्रदान केलेली आहे. तेव्हा मी व्यासपीठाला अशी विनंती करतो की व्यासपीठाच्या वतीने आदरणीय माणिकराव घोडसेंचा सन्मान करावा. युवा कवी घोडसे सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि आपला सन्मान घ्यायचा आहे. सर, अपराधी सर आणि जाधव सरांना विनंती करतो की आदरणीय युवा कवी माणिकरावांचा सत्कार आयोजन करायचा आहे. पुस्तके वाचून झाली, कौतुके करून झाली, राहिले सत्कार त्यांचे हुडकून घ्यायचं साली. यानंतरचा ज्यांनी आयोजनामध्ये अतिशय प्रचंड मेहनत केली, पडद्यामागच्या राहून विनम्रपणे मदत करणारे, गेली अनेक दिवसापासून आम्हाला सातत्याने मदत करणारे दोघंही मायबापले येत असतात आणि आम्ही त्याला विषय काढला की बाबा सर्वांनी मदत करायची, तर मुलांना लोकांना अन्नदान कुठे करायचे. हा जेव्हा अन्नाचा आणि पाण्याचा विषय आला तेव्हा आमचे रंजन कापडणे सर पुढे आले आणि ते म्हणाले की मी हा सर्व पूर्ण करू शकतो. म्हणून त्याच्यासाठी जोरदार टाळ्या त्याच्या व्हायला पाहिजे. मी कापडणे सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे, आपला सन्मान व्यासपीठाने करावा अशी मी व्यासपीठाला विनंती करतो. PWD खात्यामधून सेवानिवृत्त झालेले
गरजू लोकांना या ठिकाणी मदतीचा हात देतात, अनेक विद्यार्थ्यांना मदत करतात, अशा पद्धतीची आज मदत त्यांनी आपल्याकडे केली आहे. म्हणून त्याचा या ठिकाणी सन्मान होणं अपेक्षित आहे. म्हणून त्यांचा व्यासपीठाच्या वतीने हा सन्मान होतो आहे. यानंतर या सर्व आयोजनामध्ये नियोजनामध्ये मला वाटते मागच्याच कवी कट्ट्यामध्ये नारायण कवी कट्ट्यामध्ये ज्यांनी निवेदनाचं व्यासपीठ गाजवलं, ज्यांनी तुमच्यापर्यंत ह्या चिठ्ठ्याची मेहरबानी पोहोचवली, ज्यांनी लिखाण करून सर्व याद्या बनवून लोकांना या गोष्टी केल्या, ती अशी माझी मानस कन्या आपण मी जिल्हा व्यासपीठावर बोलतो, तिचा या ठिकाणी व्यासपीठाच्या वतीने सन्मान व्हावा. अपूर्वा कापडणे अतिशय मुक्त छंदामध्ये लिहिणारी एक मैत्री आहे, खूप सुंदर निवेदन करते, तिच्यासाठी भविष्यकाळ खूप उज्ज्वल आहे. यावी तुमच्या मुखाचा शब्द होऊन कविता लेखनाने जगा मिळो एक साहित्य सरिता. नक्कीच येईल ही आम्हाला शाश्वती वाटते. मान्यवरांमध्ये करतो आपण स्थानक बनवायचं आहे. मित्रांनो, आता खऱ्या अर्थाने आपण हे दुसरं सत्र या ठिकाणी प्रारंभ करत आहोत की ही स्पर्धा नाही, हा संवाद आहे आणि संवादामध्ये सर्व संवाद चांगला साधतात. मग कोणाचा छोटा असेल, कोणाचा मोठा असेल, कोणी मोबाईल शिवाय कविता म्हणेल, कोणी कागदाशिवाय कविता म्हणेल, कोणाचं सादरीकरण वेगळं असू शकतं, कोणी गाऊन म्हणेल. हे सर्वजण सत्य असतं, पण सादर करण्याची जी लकप आहे प्रत्येकाची वेगळी आहे. म्हणून ही लकप क्षणात टिकण्यासाठी आपल्या समोर पत्रकार आणि सर्व सन्माननीय पाहुणे या ठिकाणी आहेत. म्हणून ही स्पर्धा जरी नसली तरी कुसुमाग्रजांनी खूप चांगलं सांगितलंय, विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीती ती जरा पराजयाची, जन्मासाठी हटून किंवा बसली नाही, म्हणून नाही अंते तिला पराजयाची. म्हणून कविता कधी मरत नसते, कविता ही जिवंत राहते. आणि म्हणून ही कविता प्रारंभ होण्यापूर्वी मी आदरणीय रविकांत त्यांना विनंती करतो की आपण अतिशय बहारदार असलेले पद्मश्रीच्या कवितेने या ठिकाणी सुरुवात करावी. आदरणीय रविकांत. पुन्हा एकदा नमस्कार. मी सेवानिवृत्तीनंतर जवळपास 14 पुस्तकं लिहिली आहेत, ते सर्व प्रकाशित झाले. तर नाईक साहेब आहे संस्थापक नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयाचे. तर मी माझे सर्व प्रकाशनं वाचनालयाला भेट देणार आहे. आणि माझं मूळ गाव नाशिकच आहे, मी काही पोस्टाने पाठवणार नाही, तर मी स्वतः समक्ष घेऊन येईल आणि नाईक साहेबांच्या हातात देईल. धन्यवाद. तात्याचं काम करतो. पहिलेच मंत्री आहेत संगीता मुसळे, व्यासपीठावर यायचं आहे. संगीताताई मला पार्टी द्यायची आहे. सुर्वेदारांची एक सुरुवातीची कविता जी मला वाचन करण्यासाठी जाधव साहेबांनी सुचवली, ती मी आपल्या समोर सादर करत आहे. कवी संमेलनाची सुरुवात. माय माझी माय माझी माय आली माझी घराला, माझी माय आली माझी घराला, माझी माय आली माझी घराला. धबधबाद्वारी आज दाही दिशा, महाराष्ट्र देशी उगवती उषा. स्वप्न शहीदांचे आले उदयाला, स्वप्न शहीदांचे आले उदयाला. माझी माय आली माझी घराला, माझी माय आली माझी घराला.
शिंग करणे जय ध्वज उभारा, सारा माय देश फुलांनी शृंगारा, सारा माय देश फुलांनी शृंगारा. अमृताची वाणी, अमृताची वाणी येई राऊळाला, अमृताची वाणी येई राऊळाला. माझी माय आली माझी या घराला, माझी माय आली माझी या घराला. सह्यागिरी संगे निघे रत्नाकर, सह्यागिरी संगे निघे रत्नाकर. कोटी कोटी दीप पेटवी अंबर, कोटी कोटी दीप पेटवी अंबर. सूर्यचंद्र सूर्यचंद्र बिंब शोभे पालखीला, सूर्यचंद्र बिंब शोभे पालखीला. माझी माय आली माझी या घराला. ज्ञानियाच्या देवा उघडा हो ताटी, ज्ञानियाच्या देवा उघडा हो ताटी. नाथा तुक्याने बांधाव्यात गाठी, नाथा तुक्याने बांधाव्यात गाठी. ठावे इंद्रायणी पाय धुवायाला, ठावे इंद्रायणी पाय धुवायाला. माझी माय आली माझी या घराला, माझी माय आली माझी या घराला. आज समर्थांच्या शब्द मोल आले, आज समर्थांच्या शब्द मोल आले. थोर शिवबाचे नेत्र ओले झाले, थोर शिवबाचे नेत्र ओले झाले. लवकोटी माथा मुजर करण्याला, लवकोटी माथा मुजर करण्याला. माझी माय आली माझी या घराला, माझी माय आली माझी या घराला. कबीराच्या संगे मराठी अभंग, कबीराच्या संगे मराठी अभंग. रंगोळी या नामा वाजवी मृदुंग, रंगोळी या नामा वाजवी मृदुंग. सारे भारत हो लागे डुलायाला, सारे भारत हो लागे डुलायाला. माझी माय आली माझी या घराला. राजदंड द्याया पुन्हा माझा माय हाती, राजदंड द्याया पुन्हा माय हाती. नव संस्कृतीच्या पेटवया ज्योती, आपल्यासाठी आहे नव संस्कृतीच्या पेटवया ज्योती. समतेचे बीज, समतेचे बीज, समतेचे बीज, समतेचे बीज निघा पेरायला. माय माझी आली माझी या घराला, माय माझी आली माझी या घराला. माय माझी आली माझी या घराला. धन्यवाद. पुढील क्रमांक आहे 13 रत्नदीप जाधव नाशिक. माझ्या कवितेचं शीर्षक अनुक्रम क्रमांक 41 चंचल रत्नदीप नाशिक. आहेत का हात? पुढचा क्रमांक आहे 40 रेखाताई सोनवणे नाशिक. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझी आई माझा श्वास. माझ्या आईचे थोरवी वर्ण कोणात शब्दात, माझ्या आईचे थोरवी वर्ण कोणात शब्दात.
पित्याची गेली पित्याच्या माघारी जागा आईच पित्याची माझी आई माझा श्वास असे मूर्ती वाचल्याची माझी आई माझा श्वास असे मूर्ती वाचल्याची कल्पवृक्षा समबने आई आढाळ रावणी कल्पवृक्षा समबने आई आधार सावली माझ्या जीवनात सुख सरिता आणली माझ्या जीवनात सुख सरिता आणली प्रेम मोजता येईल असे जगी माप नाही प्रेम मोजता येईल असे जगी माप नाही गुणगातात आईचे आनंदुन दशा जाई गुणगातात आईचे आनंदुन दिशा गाई लिहिण्यास होमती माझी चालेल लेखणी लिहिण्यास होमती माझी चालेल लेखणी कशी करू पाय सांगा तिची वखाणणी कशी करू सांगा तिची वखाणणी माझी आई माझा श्वास माझी आई माझा श्वास जीवनाची शिल्पकार माझी आई माझा श्वास जीवनाची शिल्पकार तिच्या आनंद सुखाचे नित्य मागील गाण तिच्या आनंद सुखाचे नित्य मागील गाण धन्यवाद. एक सर्वांना पुनःची सूचना आहे. वेळेचं बंधन आहे तेव्हा परीक्षकाची सूचना आली 2.5 मिनिटात तुमची कविता व्हायला पाहिजे. 2.5 ते 3 मिनिटाच्या पुढे जायला नको कविता. 3 मिनिटाच्या आतला तो कालावधी आहे आपल्याला. शक्यतो सहज सादरीकरण केलं तर खूप चांगलं होईल. गाण्याने खूप वेळ जातो. रेखाताई सोनवणे. यानंतरचे कवी आहेत 34 नंबरचे देवीदास जाधव नाशिक. यानंतरचे कवी आहेत 37 नंबर एकनाथ डी पाटील जालना. कार्यक्रमाचे उद्घाटन संजय प्रमेश सरांना बघून वर्दीला सलाम करत एक अभिमान आणि आनंद खाकी वर्दीला सलाम करून मी इथे एक कविता सादर करत आहे. आताच ताईंनी आईवरती कविता सादर केली आणि मी माझ्या कवितेचं बायचं नाव आलेले त्यामध्ये विद्यापीठ बाप एक विद्यापीठ. बाप माझा असा कणखर बाप माझा असा कणखर जसा सागर अथांग तळ दिसेना ज्याचे असे गहिरे त्याचे मन. बाप अत्तरी सुवास जिने करी सुगंधित बाप उंबऱ्याची ढाल करी नात्याची पाठराखण. बाप धाकाचा आधारवड खारे पाणी ते अथंग त्याच्या शिवाय ही जिंदगानी कशी अळणी बेजार. बाप आमराईची छाव घनी चव गोड धारा अमृतावानी. बाप आयुष्याची शाळा गिरवी घडे नितन. बाप विठ्ठल उभा दोन्ही हात कटीवरी. बाप विठ्ठल उभा दोन्ही हात कटीवर सुख दुःखाला पाहतो तसा एक समान.
करू काय गुणगान, करू काय गुणगान लेखनीने त्याचे, लेखनी झाली गपगार, बाप असे हे थोर, हे विद्यापीठ माझे आकर. बाप नसता हयात, बाप नसता हयात, तुटत तुटत काळीज, अश्रुधारा नेहमी बरसे, किती बघा शतशत, किती बघा शतशत. धन्यवाद. परीक्षकांची सूचना अशी आलेली आहे की कोणीही प्रस्तावना करू नका. जो कोणी प्रस्तावना करेल तो त्या स्पर्धेत भाग होणार आहे. आपलं नाव पण सांगायचं, नावाची सूची ऑलरेडी आलेली आहे. आपण सरळ कवितेला सुरुवात करायची आहे. आताच या सभागृहामध्ये महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गझलकार मृणालताई गीतेच आगमन झालेलं आहे. ज्यांनी आम्हाला विमान कंपनी दाखवली ते आमच्या मार्गदर्शिका, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या बरोबर गिरी सरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि खास जालन्यावरून आलेले आपण त्यांना ऐकूया. समोरचं नाव आहे 36 नंबर आबा पंचायत मुंबई. माझ्या कवितेचा शीर्षक आहे आयुष्य हा एक सुंदर प्रवास. जन्माला आले आहात तर हसत जगून बघा, जन्माला आले आहात तर हसत जगून बघा. आयुष्य खूप सुंदर आहे, रोज येणारा आनंद फॉरवर्ड करून बघा, रोज येणारा आनंद फॉरवर्ड करून बघा. हा प्रवास चालचाल तितका कमी, चालताना प्रयत्नांचा गड चढून बघा. हा प्रवास चालचाल तितका कमी, प्रयत्नांचा गड चढून बघा. यशाचं शिखर गाठल्यावर अहंकार बाजूला सावरून बघा, यशाचं शिखर गाठल्यावर अहंकार बाजूला सावरून बघा. गाव मांडणं सोपं आहे, फक्त थोडं खेळून बघा. गाव मांडणं सोपं आहे, फक्त थोडं खेळून बघा. अपयश आलं तर ते थोडं निघून बघा, अपयश आलं तर ते थोडं निघून बघा. उपदेशाचे कडू पिऊन बघा, उपदेशाचे कडू पिऊन बघा. इतिहासाची हिंमत घे, इतिहासाची हिंमत घेत सत्याची साथ देऊन बघा, इतिहासाची हिंमत घेत सत्याची साथ देऊन बघा. आयुष्य वाट जरी वाकडी, आयुष्य वाट जरी वाकडी, हिमतीला घेऊन बघा. खंबीर होऊन आयुष्य हा एक सुंदर प्रवास करून बघा. खंबीर होऊन आयुष्य हा एक सुंदर प्रवास करून बघा. धन्यवाद. नाव प्राध्यापक अरुण सोनवणे, नाशिक, 22 क्रमांक. माझ्या कवितेचं नाव आहे आई बाबाची कहाणी. ही कलियुगाची पोर, ही कलियुगाची पोर झाली की अतिशहाणी. पुत्र बिस्किट खाताना माय पाहते दुरुनी. ही कलियुगाची पोर झाली की अतिशहाणी. पुत्र बिस्किट खाताना माय पाहते दुरुनी. श्वान फिरत घरान, श्वान फिरत घरान, बाप वरायाचा धनी. माय बापाकडे आज लक्ष देईनात कोणी. माय बापाकडे आज लक्ष देईनात कोणी. आजावी नाना तू खेळे, आजावी नाना तू खेळे, त्याची बोबडी हिवानी. आजावी नाना तू खेळ, त्याची बोबडी हिवानी. पाहले कसून दोघे,
राजा आणि राणी पहाले कसून दोघे जसे राजा आणि राणी धन संपत्ती फूल धन संपत्ती फूल माय बापाची होजुनी धनी वारस हक्काचे तरी पाहिना फिरुनी धनी वारस हक्काचे तरी पाहिना फिरुनी पै पै जमा केली तेव्हा पोटाशी मारुनी पै पै जमा केली तेव्हा पोटाशी मारुनी आता चहा सुद्धा पिती पहायला न हो चोरुनी आता चहा सुद्धा पिती पहायला न हो चोरुनी कुत्र्यासही आंघोळ घाली कुत्र्यासही आंघोळ घाली भारी साबण लावूनी येता जाता काना डोळा माय बापास पाहुनी येता जाता काना डोळा माय बापास पाहुनी माय बापास पाहून माय बापास पाहून अक्षरांना आयुष्याची द्यावी लागते आहुती अक्षरांना आयुष्याची द्यावी लागते आहुती तेव्हा कुठे कवितेची होते गंगा भागीरथी आधी पचविले विषमवत लिहिली कविता स्वतःलाच घडल्याने माझी वाढली कविता असं सुंदर लिहिलंय आदरणीय प्राध्यापक अरुण सुर्वेचा विनंती करतो की आपण एक माहोल या ठिकाणी बदलायचा आहे सोनवणे सर सर तिथे उभे राहणार पुढचे कवी 30 नंबर बघून नमस्कार. एक गझल सादर करतोय. एकटेपणा अन दोघे हे म्हातारा म्हातारी एकटेपणा अन दोघे हे म्हातारा म्हातारी सांभाळत परस्परांना करतात दुनियादारी. पेन्शनर आणि मुलं बाहेर गेली. गात्रांची लटपट होते हाडांची कटकट होते डोळ्यांच्या खाचांनाही काचांची ताबेदारी डोळ्यांच्या खाचांनाही काचांची ताबेदारी. या कातर वेळी काय मन कातर कातर होते या कातर वेळी काय मन कातर कातर होते. ही सांग सावळी छाया कादबकत येते दारी ही सांग सावळी छाया कादबकत येते दारी. पाहुणे म्हणून आलेली दिवाळी दसऱ्याला मुलं येतात ती पाहुणीच असतात आपल्यासाठी. पाहुणे म्हणून आलेली लेकुरे परत जाताना हृदयाच्या खोल तळाशी कळवते जीव घेणारी हृदयाच्या खोल तळाशी कळवते जीव घेणारी. म्हातारा वटवट करतो म्हातारी भांडत बसते म्हातारा वटवट करतो म्हातारी भांडत बसते. तरी अविनय मपनय विष्णू स्वाध्यायाना चुकणारी. स्वाध्याय येतो आणि तो सायं प्रार्थनेतला श्लोक आहे तो चुकत नाही. कधी बापपणाचे ओझे म्हातारा झटकून देतो कधी बापपणाचे ओझे म्हातारा झटकून देतो. म्हातारी कवळत बसते मातृत्वतीचे संस्कारी म्हातारी कवळत बसते मातृत्वतीचे संस्कारी. त्यांच्या घराचं नाव आहे शाश्वत पाटी आहे. शाश्वत शाश्वतामध्ये राहुनी शाश्वती कशाची नाही पिकलेली पाने आता गळतील कधी ती दारी पिकलेली पाने आता गळतील कधी ती दारी. या थकलेल्या देहांचा बस भार कुणाला हो या थकलेल्या देहांचा बस भार कुणाला हो.
धड राहो काया अंती, धड राहो ही खुद्दारी, धड राहो काया अंती, धड राहो ही खुद्दारी. आणि अंतिम शेर बघा सर. ती सवाष्ण जाईन म्हणते, ती सवाष्ण जाईन म्हणते, मज विदुर व्हायचे नाही. मात्र म्हणते ती सवाष्ण जाईन म्हणते, मज विदुर व्हायचे नाही. बस इतके कर तू देवा, संगतीच नेमाघारी. बस इतके कर तू देवा, संगतीच नेमाघारी. ती सवाष्ण जाईन म्हणते, मज विदुर व्हायचे नाही. बस इतके कर तू देवा, संगतीच नेमाघारी. एकटेपणा अन दोघे हे म्हातारा म्हातारी, सांभाळत परस्परांना करतात ही दुनियादारी, करतात ही दुनियादारी. आता सभागृहामध्ये ज्यांचं आगमन झाले असे आमचे देवाभाऊ, महाराष्ट्राचे देवाभाऊ वेगळे, पण आमचे खास मुंबईवरून देवाभाऊ आले, बडे भाऊ आले, त्यांचे मी खास करून या ठिकाणी स्वागत करतो आहे. त्यानंतर मोहनलालजी परमार सर. पुढील स्पर्धक आहेत डॉक्टर गोपाल देशमुख, 23 नंबर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मला जगायचं. तुझ्या एका नकारानं, तुझ्या एका नकारानं माझ्या आयुष्यातलं सारं काही आवडत नसतं. तुझ्या एका नकारानं माझ्या आयुष्यातलं सारं काही आवडत नसतो. अगदी माझ्यातला मी सुद्धा, अगदी माझ्यातला मी सुद्धा. आणि तरी मला जगावं असं वाटतंय. होय होय मला जगायचं आहे, कारण मला करून चुकलेलं आहे. खरी मौज हरवलेलं जीवन शोधण्यातच आहे. खरी मौज हरवलेलं जीवन शोधण्यातच आहे. खरी मौज हरवलेलं जीवन शोधण्यातच आहे. पुढचं नाव आहे अतुल देशपांडे, नाशिक. कवितेचं नाव आहे नजर नभाची उगा शोधते, नजर नभाची उगा शोधते, वाट कस्तुरी मनात माझ्या. नजर नभाची उगा शोधते, वाट कस्तुरी मनात माझ्या. स्पर्श कोवळे तुझे लावते, लळा रेशमी मनास माझ्या. स्पर्श कोवळे तुझे लावते, लळा रेशमी मनास माझ्या. असू दे नक्षत्रांचे झुंबर, असू दे नक्षत्रांचे झुंबर, चंद्रप्रकाशा उभा गवाक्षी. असू दे नक्षत्रांचे झुंबर, चंद्रप्रकाशा उभा गवाक्षी. मी न मोजतो चराचराला, मी न मोजतो चराचराला, तूच उतरता माझ्या अक्षी. मी न मोजतो चराचराला, तूच उतरता माझ्या अक्षी. उन्हाळ वारा उगा फिरत, उन्हाळ वारा उगा फिरत तो, चहुबाजूंनी अवधी भवती. उन्हाळ वारा उगा फिरत तो, चहुबाजूंनी अवधी. मिठीत विरलेल्या श्वासांची बेपर्वाई तमात हसती. मिठीत विरलेल्या श्वासांची बेपर्वाई तमात हसती. तुझ्या मनाला विणताना, तुझ्या मनाला विणताना चिंब भिजविली रात्र केशरी. तुझ्या मनाला विणताना चिंब भिजविली रात्र केशरी. मृदुल अंबरी रवी किरणांनी खूप उसवली नेत्रमंजिरी. मृदुल अंबरी रवी किरणांनी खूप उसवली नेत्रमंजिरी. जरा लाजल्या लाल पाकळ्या, जरा लाजल्या लाल पाकळ्या, आणि लाजले मलमल पडते. जरा लाजल्या लाल पाकळ्या, आणि लाजले मलमल पडते. मुख कमलावर तुझ्या गुलाबी आनंदाचे अंकुर सुख दे. मुख कमलावर तुझ्या गुलाबी आनंदाचे अंकुर सुख दे, आनंदाचे अंकुर सुख दे. मी जाधव साहेब विनंती करतो की आपण उपाध्यक्ष संबंध आहे. यानंतर नाशिकचं एक गजलेचं मोठं नाव
ते गझल सादर करणार आहे. त्याच्यापूर्वी की खरेच माझे प्रेम तुझ्यावर होती सांगत, खरेच माझे प्रेम तुझ्यावर होती सांगत, आज अचानक तिला पाहिले मित्रासोबत. असं वेगवेगळे लिहिणारे अफजल देशपांडे सर यांना विनंती करतो की आपण सादर करायचे. यानंतरचे स्पर्धक सुशीला नाशिक. नाशिकचे नाशिकचे मागे राहू द्या सर. गझल सादर करतो आपल्यासमोर. व्हायला सुंदर गझल नस सापडावी लागते, व्हायला सुंदर गझल नस सापडावी लागते, आतमध्ये एक ठिणगी, आतमध्ये एक ठिणगी जाळ व्हावी लागते. व्हायला सुंदर गझल नस सापडावी लागते, व्हायला सुंदर गझल नस सापडावी लागते, आतमध्ये एक ठिणगी जाळ व्हावी लागते. आणि झोपडी अंधारलेली रात्रभर किंचाळते, झोपडी अंधारलेली रात्रभर किंचाळते, श्वापदांची भोग इच्छा भागवावी लागते, श्वापदांची भोग इच्छा भागवावी लागते. आणि नेमकी नाही स्मरत कविताच जेव्हा आपली, नेमकी नाही स्मरत कविताच जेव्हा आपली, ओळ एखादी अगोदर आठवावी लागते, ओळ एखादी अगोदर आठवावी लागते. आणि ज्ञानप्राप्ती शक्य नाही या विना कोणासही, ज्ञानप्राप्ती शक्य नाही या विना कोणासही, अंतरीची ज्योत आधी पेटवावी लागते, अंतरीची ज्योत आधी पेटवावी लागते. आणि वासनेसोबत अपेक्षा साळली जाते कुठे, वासनेसोबत अपेक्षा साळली जाते कुठे, एक त्यापैकी मनाला पाखडावी लागते, एक त्यापैकी मनाला पाखडावी लागते. आज लढताना हुतात्मा तो जरी झाला तरी, आज लढताना हुतात्मा तो जरी झाला तरी, दुःखदायक बातमी, दुःखदायक बातमी पण तरी पोचवावी लागते, दुःखदायक बातमी पण पोचवावी लागते. आणि शेवटचा शेर गझलेतला, रेघ प्रगतीची कुणाची ना करत आखूड मी, रेघ प्रगतीची कुणाची ना करत आखूड मी, रेघ प्रगतीची मला मग वाढवावी लागते, रेघ प्रगतीची मला मग वाढवावी लागते. व्हायला सुंदर गझल नस सापडावी लागते, आतमध्ये एक ठिणगी जाळवावी लागते, आतमध्ये एक ठिणगी जाळवावी लागते. मी आपण सरांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. तिला पाहिजे तसे तसे ती बोलत जाते मला, नाते आमचे कविते बदली जोडत जाते बहुधा. खरं हे कवितेचं नातं आहे आणि कविता आणि गझल येत असल्यामुळे अतुल सरांनी खूप सुंदर केलं. यानंतर मगाशी म्हटलं गोडगळ्याच्या गायिका ज्यांच्या आवाजामध्ये गायकी मला वाटते पुरोधात आली असावी, अतिशय सुंदर गातात. एवढं वय झालं तरी कवी कोट्याला नियमितपणे येणाऱ्या सुशीलाताई पिंपरीकर यांना विनंती करतो. 40 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये खरं घसा गेलेला आहे, पण त्या कसं काय गोड गळ्याचं म्हणतात मला कळलं. कवितेचं शीर्षक आहे महाराष्ट्र माझा आणि पुढच्या कवयित्री आहे कविता कासार. महाराष्ट्र माझा. मराठी मातीतला आवाज घुमला, मराठी मातीतला आवाज घुमला, जय जय महाराष्ट्र दुमदुमला, जय जय महाराष्ट्र दुमदुमला. सह्याद्रीच्या कडे कपारी गर्जना इथेच जावी, स्वराज्याची अर्चना. वादळ वारे झेलित, वादळ वारे झेलित जो निर्मियला, जय जय महाराष्ट्र माझा.
संत परंपरा संस्कृतीचा ठसा धर्म जाती तला समानतेचा वसा शिवस्वराज्य शिवस्वराज्य इतिहास इथे घडला जय जय महाराष्ट्र तुम्हाला जिजाऊ अहिल्या परिशाचा स्पर्श ज्योतिबा सावित्री शिक्षणातला हर्ष शाहू आंबेडकरांचे मोल माणसाला जय जय महाराष्ट्र तुम्हाला पंढरपुरी विठू भक्तांची माऊली गीता ज्ञानेश्वरी ज्ञानाची सावली वारीतला श्रेष्ठ ऐक्य धर्म लाभला जय जय महाराष्ट्र तुम्हाला बळीराजा रावणारा जिथे राजा उद्योगाचा खपणारा इथे घडवणार कोण विकास गंगेला जय जय महाराष्ट्र तुम्हाला राजधानी मुंबई महान राज्याची सामावते भारता सामावते पुऱ्या भारता राणी श्रमदेवाची कुणी नपाशी काम प्रत्येक हाताला जय जय महाराष्ट्र तुम्हाला मराठी मातीतला काव्य संमेलनी आवाज तुम्हाला जय जय महाराष्ट्र तुम्हाला जय जय महाराष्ट्र तुम्हाला कवितेचे शीर्षक आहे राहून गेले काय. लिहिता लिहिता पेनामधली संपून गेली शाई लिहायचे होते अजून मजला राहून गेले काय. आयुष्याचे मांडित गणित कुणास देऊ ग्वाही आयुष्याचे मांडित गणित कुणास देऊ ग्वाही पण जगताना जगण्याचेही भान राहिले नाही राहून गेले काय. आयुष्याला मांडताना वजाच झाले काही उशिराच हे कळले नंतर बाकी आयुष्यच उरले नाही. मी नात्याला असे गुंफले जसा रेशमी धागा विसरून गेले हेच आपले देतील मजला दगा. मैत्रीवरती विश्वासाने खूप ठेवली आशा माहित नव्हते दाखवतील तेव्हाच अंधाराची दिशा. जो तो आपल्या स्वार्थासाठी खूप गोड बोलला या स्वप्नांच्या दुनियामध्ये शब्द हाती झेलला नकळत बसला असा कसा माझ्यावर मी घाव मला दिसेना या जगतावर माझे कोठे गाव. मरुभूमीच्या मध्यानावर झाली सर्वांगाची लाही
मरुभूमीच्या मध्यानावर झाली सर्वांगाची लाही, लिहायचे होते अजून मजला, राहून गेले काही, राहून गेले काही, राहून गेले काही. तात्यांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. यानंतर प्रस्तावकार आदरणीय मुजोडकर सरांना व्यासपीठावर बोलवतो. आपली 12 आपण या ठिकाणी साजरा करायची आहे. ॲडव्होकेट सोमनाथजी मुजवाडकर ते असं म्हणतात, मला एकदा निवडून द्याला म्हणून फिरला घरघर, निवडून आला विसरून गेला तो जनतेला नंतर, आणि शिळा वाढला कधी न त्याला तुकडा पानामध्ये, गेल्यावरती घास कावळे खातील त्याचे पितर, आणि चित्या बनीना कधी ओढले पायावरती पाणी, हार तुऱ्याने सजवा आता लावा चंदनात, लावा चंदनात. सोमनाथजी मुजवाडकर. माझं काही सोडलं? मला मध्येच उठवलेलं आहे. Yes. कवितेचं शीर्षक आहे हिरण्यगर्भ. सिरियल नंबर 19, संध्या रजनी सावकारची. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. कवितेचं शीर्षक आहे हिरण्यगर्भ. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. कुठे रुसूनी दळून बसला, उजाडवान राणी वारा फिरला. कुठे रुसूनी दळून बसला, उजाड राणी वारा फिरला. कसे कुलवशील रानमळे, धरणीला भान नसे. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. बरसून जाशील आज उद्या, बरसून जाशील आज उद्या, तुडुंब भरतील वाजल्या. अवखळ होतील रान झरे, वाहती नाले स्वर्ग दिसे. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. पानावरती थेंबट पोरा, पानावरती थेंबट पोरा. माती नाही गर्भ फुलोरा, शेत पिकवतील रान हिरे. पोशिंद्याला मिरग दिसे, हिरण्य कंचन थेंब दिसे. मनात फुलती मोर पिसे. उन्हाळ होशील वाऱ्या वाणी, उन्हाळ होशील वाऱ्या वाणी. करशील धो धो पाणी पाणी, मोर नाचतील रान भरे. पशु पक्ष्यांना घोर नसे. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. हिरण्य कंचन थेंब दिसे, मनात फुलती मोर पिसे. मनात फुलती मोर पिसे. धन्यवाद. नंबर गौतम वाघमारे संघटना. माझ्या कविते शीर्षक आहे तडजोडीचा झुला. मानवाचा पृथ्वी तलावर जन्मश्रेष्ठाचे अनमोल. मानवाचा पृथ्वी तलावर जन्माचे अनमोल. तडजोडीचे मर्म जाणावे, यश जीवनात बहुमोल. तडजोडीचे मर्म जाणावे, यश जीवनात बहुमोल. पावला गणित नवा प्रश्न नित्य आयुष्याच्या प्रवासात. पावला गणित नवा प्रश्न नित्य आयुष्याच्या प्रवासात. सुखी जीवनाचा मंत्र खरा, तडजोडीने करावी मात. सुखी जीवनाचा मंत्र खरा, तडजोडीने करावी मात. तडजोड म्हणजे समजू नये, तडजोड म्हणजे समजू नये जीवनाचा पराजय. प्रसंगी साधावा समतोल, सामंजस्यपणाचा विजय. प्रसंगी साधावा विजय, सामंजस्याचा विजय. नको म्हणी अहंकारी वेड्या, जिंकणा हरणा चाले खेळ. नको म्हणी अहंकारीच्या वेड्या, जिंकणा हरणा चाले खेळ. तडजोडीच्या झुल्याने कसे आयुष्याच्या प्रवासाचा मेळ. तडजोडीच्या आयुष्याने बसे
आयुष्याचा प्रवासाचा मेळ तडजोडीचा झुला विणावा काळजाचा ठेवावा कुपी तडजोडीचा झुला विणावा काळजाच्या ठेवावा कुपी जगण्याची किमया अंतरी संयम शांततेने गुपी जगण्याची किमया अंतरी संयम शांततेने गुपी सुंदर श्रुती जगाच्या सांगडवाला क्षणाक्षणाला सुंदर श्रुती जगाच्या सांगडवाला क्षणाक्षणात माणूसच आहे कलाकार रंगभराच्या जीवनाला माणूसच आहे कलाकार रंगभराच्या जीवनाला जीवनाच्या रंगमंचावर तडजोडीचा झुला झुलावा जीवनाच्या रंगमंचावर तडजोडीचा झुला झुलावा हसत खेळत आयुष्याचा गजगुंत सुखाचा डोलावा हसत खेळत आयुष्याचा गजगुंत सुखाचा डोलावा धन्यवाद ताई. थोडासा माहोल बदलूया आपण. ईशान गुरु मंडाताई आणि आरोग्य सर काठी चष्मा धोतर घालून पायी चालत होता. काठी चष्मा धोतर घालून पायी चालत होता. देशासाठी एक महात्मा भारत जोडत होता आणि सत्य अहिंसा मानवतेची सेवा केली त्यांनी. दांडी यात्रा काढून तो तर माणूस वाचत होता. आणि घरात नाही आई बाबा बंद घराची दारे आणि कैक कोटीची असून संपदा पुत्री पाळत होता. आणि नाही कळली आई त्याला घरात होती तेव्हा ती गेल्यावर चिते सोबती अश्रू ढाळत होता. आणि रस्त्यावरच्या अपघाताने तडफड झाली आणि माणुसकीला माणूस आता माणूस विकत होता. माणुसकीला माणूस आता माणूस विकत होता. पुढचे कवी खास करून संगमेरवरून आलेले. संजय लक्ष्मण जाधव बारामती सर्व्हिस क्रमांक नाहीये का? हॅलो देवा उपाळे 46 क्रमांक माझ्या कवितेचं नाव आहे कोण कुणाचे. मेल्या पाठी कोण कुणाचे मेल्या पाठी कोण कुणाचे सोहाळे बघतील मला पुरतील का जातील ओ मला पुरतील का जातील ओ मला पुरतील का जातील. माझे माझे कबाड ओझे माझे माझे कबाड ओझे जोवर जीव तोवर साजे नाही नेते कुणी उरावर नाही नेते कुणी उरावर अपेक्षा उरतील मला पुरतील का जातील ओ मला पुरतील का जातील ओ मला पुरतील का जातील. जीते पणी नाही गोडी जीते पणी नाही गोडी मेल्यावरती बंधन तोडी शिन झाल्यावर देह तुझा रे शिन झाल्यावर देह तुझा रे खा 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 म्हणतील मला पुरतील का जातील ओ मला पुरतील का जातील ओ मला पुरतील का जातील. असतील शीते जमतील भूते असतील शीते जमतील भूते ढोंगी असे मायेचे नाते असेल जोवरी तुझ्या पदरी असेल जोवरी तुझ्या पदरी
पुरतील का जाळतील ओ मला पुरतील का जाळतील ओ मला पुरतील का जाळतील. क्या बात है. आपला सन्मान मी संजय आयसराव विनंती करतो की आदरणीय संगमनेर निवासी दादाचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मगाशी म्हटलं की नाशिकची मान्यवर बरीच येणार आहे. त्याच्यामुळे आता नवीन जे नाव आहे गझलकार आमचे मित्र अरुण मेंढरे सरांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. ते असं म्हणतात की झेंडा तरी कुणाचा हातात घेत जाऊ सारेच बाटलेले मधुली कुणास धावू आला कधीच नाही कष्टाच भाव मित्रा गेला करून भाषण घेता लबाड भाऊ. की अशा गजरकाराचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. नंतरचे आमचे देवाभाऊ आलेले आहेत, खास करून मुंबईवरनं उभारी सरांना विनंती करतो की आपण खास मुंबईची गजल कविता सादर करा. यानंतर 6 नंबर आहे साईनाथ रहाटकर नांदेड. काळजातला माणूस कविता केवळ मनोरंजनाचं माध्यम नाही असं आम्ही मानतो. ते क्रांतीचं माध्यम आहे, प्रबोधनाचं माध्यम आहे आणि शासन प्रशासनाकडे आपल्या मूलभूत हक्क अधिकारासाठी मागण्या मागणारं एक माध्यम आहे असं आम्ही मानतो. अशीच आमच्या गावाची यथा मुक्काम पोस्ट कसारा अशी आमची पाण्याची जी मागणी आहे, धरण उशाला कोरड असं अशी परिस्थिती. त्याच कवितेचं शीर्षक आहे सुंदर माझं गाव अर्थात मुक्काम पोस्ट कसारा. सुरुवात करतोय. धो धो येईल पाऊस येईल पाऊस धो धो येईल पाऊस लावू भांडीवर चणी 8 दिवस पुरवू सखे पियाच पाणी 8 दिवस पुरवू सखे पियाच पाणी. जरी नळाला आपल्या आळतळ्यात लगाळ जरी नळाला आपल्या आळतळ्यात लगाळ घरी मुकाट खाऊया त्यात शिजवून डाळ घरी मुकाट खाऊया त्यात शिजवून डाळ. जरी 8 दिवस नळाला नाले पाणी जरी 8 दिवस नळाला नाले पाणी देत हुंदके आसवे नको गाळूस गराणी देत हुंदके आसवे नको गाळूस गराणी. कसे जातील दिवस नको चिंता अशी करू कसे जातील दिवस नको चिंता अशी करू लुपा छुपीला स्टेशनी हंडा हंडा पाणी भरू लुपा छुपीला स्टेशनी हंडा हंडा पाणी भरू. यानंतर आपल्या राजकारणावर आहे. आग खाऊनी घेतला त्यांनी निधी आपसात आग खाऊनी घेतला त्यांनी निधी आपसात विचारावा जाबतर हातेवर करतात विचारावा जाबतर हातेवर करतात. नसे मतदात्यालाही कधी परवा विकासाची नसे मतदात्यालाही कधी परवा विकासाची मात्र ध्यास एवढाच हो सोय वाटलीची मात्र ध्यास एवढाच हो सोय वाटलीची. दर निवडणुकीला
करू विजयी गाढवे मते देऊनी अमूल्य करू विजयी गाढवे सत्ता त्यांनीच भोगावी मात्र धरावी हितास सत्ता त्यांनीच भोगावी मात्र धरावी हितास नसबंदीच करावी जर होईन विकास नसबंदीच करावी जर होईन विकास नसबंदीच करावी जर होईन विकास जर होईन विकास जर होईन विकास चौदा नंबर आहे विलास हेरनार नाशिक. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाप माझा शेतकरी. ऊन डोईवर त्याच्या बाप राबतो शेतात ऊन डोईवर त्याच्या बाप राबतो शेतात पाय अनवानी त्याचे रोज खपतो मातीत पाय अनवानी त्याचे रोज खपतो मातीत नाही जुमानले त्याने ऊन वारा पावस आला नाही जुमानले त्याने ऊन वारा पावस आला यावा पोग्यात जोंधळा रोज मोजतो दिवस आला यावा पोग्यात जोंधळा रोज मोजतो दिवस आला. अवघ्या जगाचा पोशिंदा अवघ्या जगाचा पोशिंदा भूक भागवतो राजा अवघ्या जगाचा पोशिंदा भूक भागवतो राजा आल्या भावाला विकतो कष्टाचा माल ताजा आल्या भावाला विकतो कष्टाचा माल ताजा. राबणारा बाप माझा राबणारा बाप माझा घाम गाळतो रानात राबणारा बाप माझा घाम गाळतो रानात याव्या सरीवर सरी अंग भिजव पाण्यात याव्या सरीवर सरी अंग भिजव पाण्यात. शेवटचं कडवं आहे कपाळाचे भोग सारे पाट सोडना दुस काळ कपाळाचे भोग सारे पाट सोडना दुस काळ इडा पिडा टळो त्याची यावा नशिबी सुकाळ इडा पिडा टळो त्याची यावा नशिबी सुकाळ. धन्यवाद. आहेर सरांनी सन्मान करायचा आहे. आता यापुढे जे सादरीकरण होणार आहे ते विलास खैरनार हे प्रतिभाताई खैरनार यांचे दीर आहेत आणि त्यांनी आवर्जून सांगितले की त्यांची आपल्या परिवाराला ओळख करून द्या. विलास खैरनार. सय्यद जान करोड नंबर 3 वीर जोशी संभाजीनगर. कवितेचे शीर्षक आहे ए विठ्ठला. ए विठ्ठला तू जरा विठून खाली ये आणि माझ्या गावाकडे चल. ए विठ्ठला तू जरा विठून खाली ये आणि माझ्या गावाकडे चल. येताना रुक्मिणीला एकांतात सोडून ये येताना रुक्मिणीला एकांतात सोडून ये. मी तुला माझ्या शेताच्या बांधावर नेतो आणि तुला त्या झाडाला लटकवतो जिथं माझा बाप लटकला होता फास घेऊन. मी तुला माझ्या शेताच्या बांधावर नेतो आणि तुला त्या झाडाला लटकवतो जिथं माझा बाप लटकला होता फास घेऊन. मग काही दिवसाने घरी जा आणि रुक्मिणीला विचार तुला एकांत कसा वाटला. मग काही दिवसाने घरी जा आणि रुक्मिणीला विचार तुला एकांत कसा वाटला. मग वाटल्यास परत येताना रुक्मिणीला घेऊन ये. मग वाटल्यास परत येताना रुक्मिणीला घेऊन ये. हंबरडा फोडण्यासाठी मी माझ्या आईला आणतो दुःखाचं सांत्वन करण्यासाठी. मग वाटल्यास परत येताना रुक्मिणीला घेऊन ये. हंबरडा फोडण्यासाठी मी माझ्या आईला आणतो दुःखाचं सांत्वन करण्यासाठी. आणि हो येताना इंद्रायणीला घेऊन ये. आणि हो येताना इंद्रायणीला घेऊन ये. मी तिला कोरडो शेतीच्या विधीत तळाशी बुडवतो तुकारामाच्या गाथ्यागत.
आणि हो येताना इंद्रायणीला घेऊन ये, मी तिला कोरडवाहू शेतीच्या विहिरीच्या तळाशी बुडवतो तुकारामाच्या गाथ्यागत. मग विचार करून सांग विठ्ठला, मग विचार करून सांग विठ्ठला, तुला आमच्यासारखं दुःखासोबत खेळता येईल का? मग विचार करून सांग विठ्ठला, तुला आमच्यासारखं दुःखासोबत खेळता येईल का? आमचं जीवन जगणं तुला जमेल का? आमचं जीवन जगणं तुला जमेल का? आमचं जीवन जगणं तुला जमेल का? मी दादा विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. मला खरं यांच्या कवितेवरून आमच्या पुण्यातले मभा चव्हाणांच्या एका वेळीच्या मला फार आठवणी झाल्या. तो विद्रोही आहे. ज्ञानदेवाला हे कसे ज्ञात नाही, कोणताही वेद रेडा गात नाही. ज्ञानदेवाला हे कसे ज्ञात नाही, कोणताही वेद रेडा गात नाही. जानवे घालू नकारे त्या विठ्ठलाला, त्या बिचाऱ्याला स्वतःची जात नाही. हे समर्पक उत्तर अतिशय चांगलं दिलेलं आहे. त्याचा एक उमदा कवीच आपण या ठिकाणी मला स्वागत करूया. यानंतर खास संभाषण आलेले अतिशय धावपळीत आलेले जोशी सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सादर करायचे. पुढील कवी आहेत संतोष गाडवे, राजगुरुनगर. मी विवेक जोशी, छत्रपती संभाजीनगर आलोय. आपणा पुढे कविता करतोय. कवितेचे शीर्षक आहे जगणे व्हावे आनंदाचे गाणे. जगणे व्हावे आनंदाचे गाणे, काम करिता प्रेमाने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे, काम करिता प्रेमाने. दिवस येतो अन जातो, थकवितो आपणा कामाने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे. अनुकूल प्रतिकूल, अनुकूल प्रतिकूल वारा वाहे अगदी जोमाने. अनुकूल प्रतिकूल वारा वाहे अगदी जोमाने. थकले गात्र पणही रात्र, झोपवी अंगाई प्रेमाने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे. जगणे आपले सुखदुःखाचे, जगणे आपले सुखदुःखाचे. ऊन सावलीचे सांगणे, सुखाच्या बदल्यात सुख, दुःख पेरी दुःखाचे बियाणे. जगणे व्हावे आनंदाचे गाणे. निर्धना नसे जगात थारा, निर्धना नसे जगात थारा. आळशाचे कोण ऐकतो बहाणे. निर्धना नसे जगात थारा, आळशाचे कोण ऐकतो बहाणे. हे जग आनंदाचा कल्पतरू, हे जग आनंदाचा कल्पतरू. जग हे सुखाचे दिवाने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे. काळाचे मेघ जलद वाहती, काळाचे मेघ जलद वाहती. आज काल उद्या बदले कालाने. सेकंद मिनिट तास दिवस महिने, झाले गेले विसुनी वर्ष जुने. चला बदलूया कॅलेंडर नव चैतन्याने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे. जगणे व्हावे आनंदाचे गाणे. तात्याने विनंती करतो की आपण सन्मान करायचा जोशी सरांचा. अतिशय सुंदर जगण्याबद्दल त्यांनी वर्णन या ठिकाणी केलं. जगणे सुंदर ज्याला म्हणतो, सुखदुःखाचा असतो मेळ. आणि दोरीवरच्या डोंगरात जीवन हा गमतीचा खेळ. आणि फुलासारखे फुलवित जाता जीवन म्हणजे मंद सुगंध. आणि परोपकार मनामनातून प्रेमाचा फुलवितो छंद. जगण्याची तर गंमत न्यावी, हसता हसता रडत्या यावे. आणि बागेमधल्या फुलापरी मग मनी उमलत जावे. आणि असेच असते खरेच जीवन सुंदर गाणे असते. आणि शब्द सुरांच्या शंखलेखले ते मोत्याचे दाणे असते, ते मोत्याचे दाणे असते. पुढचे कवी आहेत 47 नंबर विष्णू वाघसिंग. संतोष गाडवे, राजगुरुनगर. सारवलेली भुई आणि छतावरची कौल गायब झाली जेव्हापासून.
तेव्हापासूनच लागली घरघर घराच्या घरपणाला. चकचकीत फरशा आणि सिमेंटच्या भिंती आल्या आणि मातीचा वास असणाऱ्या आई बापाची भीती वाटू लागली, दुर्गंधी वाटू लागली घराला. चकचकीत फरशा आणि सिमेंटच्या भिंती आल्या तेव्हापासून मातीचा वास असलेल्या आई बापाची दुर्गंधी वाटू लागली घराला. शोभेच्या वस्तूंनी कधीच होत नसतं घराचं गोकुळ. त्यासाठी घरात असावं लागतं हसरं नाचरं बाळ, तोंडावरून हात फिरवणारी म्हातारी माणसं, गोठ्यात असावी एखादी अंबरणारी गाय आणि तिला रुचणारं गोंडस वासरू, रिमझिमणारा श्रावण पाहता यावा डोळे भरून म्हणून असावी एखादी खिडकी घराला, आणि पाखरांनी येऊन कुशाल बसावं अशा असाव्या हक्काच्या फांद्या आणि त्यांची मुळं असावी आपल्या आत खोलवर रुजलेली. आकाशात चमचमणाऱ्या चांदण्या, पाण्याच्या पोटात घर करून राहणारे जलचर आणि अवकाशाच्या अंगणात बागडणारी पृथ्वी, साऱ्यांनाच आधार असतो आपापल्या भिंतींचा. पण ज्यांना गरज नाही अशा धूमकेतूंचं काय? बहुधा दुसऱ्यांच्या मनातच घर करून राहत असावे बिचारे. आणि शेवटच्या वेळी, लहानपणी माणसं मेल्यानंतर ती देवाघरी जातात असं म्हणायची आई. तेव्हापासून मी शोधतोय देवाचं घर, जिथे भेटतील या पृथ्वीवरून गायब झालेल्या माणसांच्या शेकडो पिढ्या, डायनासॉरच्या प्रजाती, आमीबाचं कुळ आणि मानवी गर्भाशयाचं मूळ. मी शोधतोय देवाचं घर, मी शोधतोय देवाचं घर. अनुक्रमांक 45 पूर्णांक येथे नाशिक. कवितेचं शीर्षक आहे बा विठ्ठला. बा विठ्ठला, इटेवरच्या बा विठ्ठला, इटेवरच्या बा विठ्ठला, एकदा वळून तरी बघ माझ्या या रानात, एकदा वळून तरी बघ माझ्या या रानात. या काळ्या मातीवर अंकुर फुटलेच नाही, या काळ्या मातीवर अंकुर फुटलेच नाही. वाऱ्यासारख्या वाहणाऱ्या कोरड्या ढगांनाही पाजर फुटेना, वाऱ्यासारख्या वाहणाऱ्या कोरड्या ढगांनाही पाजर फुटेना. सरकारी घोषणांचा कोरडा पाऊस, सरकारी घोषणांचा कोरडा पाऊस मात्र धोधो कोसळतोय, मात्र धोधो कोसळतोय. आणि ओला पाऊस लपंडाव खेळतोय, आणि ओला पाऊस लपंडाव खेळतोय. इटेवरच्या बा विठ्ठला, इटेवरच्या बा विठ्ठला, कधी कधी वाटतं ही इटच काढून घ्यावी, कधी कधी वाटतं ही इटच काढून घ्यावी. मग तरी ती उतरशील आणि बघशील कुंभाने फास लावून घेतलेल्या, कुंभाने फास लावून घेतलेल्या आई मावल्यांच्या कपाळाचे पुसलेले हे कुंकू, कुंभाने फास लावून घेतलेल्या आई मावल्यांच्या कपाळाचे पुसलेले हे कुंकू. इटेवरच्या बा विठ्ठला, इटेवरच्या बा विठ्ठला, दिसत नाही का रे तुला, दिसत नाही का रे तुला. काळ्या कुट्ट अंधारात तोडली जाताय जंगले, काळ्या कुट्ट अंधारात तोडली जाताय जंगले. का दिसत असूनही तू करतोय फक्त डोळे जाग, तू करतोय फक्त डोळे जाग. इटेवरच्या बा विठ्ठला, इथल्या रखमाईचा, इथल्या रखमाईचा आईच्या उदरातच होतोय खून, आईच्या उदरातच होतोय खून. त्याला लागू होत नाही कुठलेच कलम, त्याला लागू होत नाही कुठलेच कलम. तरी तू नुसताच बघतोय उघड्या डोळ्याने, तरी तू नुसताच बघतोय उघड्या डोळ्याने. का काढत नाही कमरेवरचे हात, का काढत नाही कमरेवरचे हात. आणि उचलत नाही पायाखालची वीट, आणि उचलत नाही पायाखालची ईट. आणि का करत नाही त्या ईट त्या निर्दयी लोकांच्या डोक्यात, त्या निर्दयी लोकांच्या डोक्यात. इटेवरच्या बा विठ्ठला, तुझ्या चंद्रभागेच्या वावंटा, तुझ्या चंद्रभागेच्या वावंटा स्नान करणाऱ्यांच्या डोक्यात, स्नान करणाऱ्यांच्या डोक्यात तू असा उजटतोय, तू असा उजटतोय. आणि उद्ध्वस्त कर जातीपातीच्या धर्माच्या भिंती, आणि उद्ध्वस्त कर जातीपातीच्या धर्माच्या भिंती. उभ्या टाकले या सजीवातील निर्जीव भिंती, टाकलेल्या सजीवातील निर्जीव भिंती. इटेवरच्या बा विठ्ठला, फक्त मोठं होण्याच्या नादात, फक्त मोठं होण्याच्या नादात माणसंच माणसांची शत्रू बनले,
माणसंच माणसांची शत्रू बनली. समाधानाच्या भाकरीचा ढेकर, समाधानाच्या भाकरीचा ढेकर द्यायलाही शिकवूया विकसित मानवाला. समाधानाच्या भाकरीचा ढेकर द्यायलाही शिकवूया विकसित मानवाला. कर नांगरणी आणि मशागतही त्याच्या मेंदूची, आणि मशागतही त्याच्या मेंदूची. इटेवरच्या बायठला, इटेवरच्या बायठला, बायठला, बायठला. जय पर्यावरण. मान्यवरांना विनंती करतो की आदरणीय विष्णू सरांचा सन्मान करायचा आहे. जे या संमेलनामध्ये जे 11 पुरस्काराचे मानकरी आहेत त्याच्यातले जे 3 पुरस्कार आहेत ते देणारे डॉक्टर प्रसाद आंबे सर आता आलेले आहेत. त्यांच्या आजोबाच्या समारंभात त्यांनी मला फक्त थोडं सांगितलं तर मी आजोबांच्या कार्यक्रमाला आहे, माझी शिक्षण संस्था इथे आहे. एका मिनिटात उसंद न लावता त्यांनी लगेच रक्कम दिली आणि माझ्या आजोबांच्या नावाने हे पुरस्कार मी कमिटी देतो आहे. अशा आंबेडकर सरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की डॉक्टर प्रशांत आंबे सरांचा आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. डॉक्टर प्रशांत आंबे सर. मी अपराधी सरांना विनंती करतो की आपण आदरणीय डॉक्टर आंबे सरांचा इथे सन्मान करायचा आहे. धन्यवाद सर आपल्या योगदानाबद्दल. मगाशी म्हटलं की मी जी कंपनी, जी विमानाची कंपनी आम्हाला पाहायला मिळाली, ज्या वझर कंपनीचं मोठं नाव आहे, त्या कंपनीत ज्यांनी सेवा दिली त्या सेवा झाल्या. गझल मंथन असेल, अनेक ठिकाणी समूहात ते असतात आणि अनेक कार्यक्रमात आम्ही बरोबर असतो आणि त्यांची गझल म्हणजे खूप सुंदर असते. अनेक कार्यक्रमात ते खूप चांगलं सादरीकरण करतात. म्हणून त्यांनी गझल सादर करण्यापूर्वी त्याचे 2 ओळी की या दुनियेला माहीत आहे कशास म्हणती खोके. गुरु सर, या दुनियेला माहीत आहे कशास म्हणती खोके आणि टाळूवरचे लोणी खाण्या टपली सारे खोके. असे सुंदर सादरीकरण करणाऱ्या आदरणीय गणना त्यांना विनंती करतो की आपण छान बदल सादर करावे. माझ्यानंतरची कविता आहे इयत्ता 4थी मधली कुमारी संप्राज्ञी सूर्यवंशी 4 नंबर. मी इथे देताना कविता दिली आहे छोटी संमेलन म्हणून, सॉरी सर. आंधळे प्रेम माझ्या कवितेचा शीर्षक आहे. गुजरात आंधळे प्रेम. माझे नंबर मृणाल गीते 45. आंधळे प्रेम. कळेना मला मी कसे प्रेम केले, कळेना मला मी कसे प्रेम केले. जसे सूर जुळले तसे प्रेम केले, जसे सूर जुळले तसे प्रेम केले. किती लाडकी तुम्हा सांग बाबा, पुरवले कसे लाड सारेच बाबा. मला जे हवे ते सदा देत गेले, कळेना मला मी कसे प्रेम केले, कळेना मला मी कसे प्रेम केले. दिले लग्न लावून राजास शाही, दिले लग्न लावून राजास शाही. नसे मोल कौसेस केले कधी, जणू गौरतनूस सोने मढवले, जणू गौरतनूस सोने मढवले. कळेना मला मी कसे प्रेम केले, कळेना मला मी कसे प्रेम केले. दिली त्यास गाडी दिला बंगलाही, दिली त्यास गाडी दिला बंगलाही. परी मोल त्याचे नसे हो कुणाही, किती हाव त्यांना भिकारीच ठरले, किती हाव त्या
त्यांना भिकारीच ठरले, कळेना मला मी कसे प्रेम केले. पुन्हा काय सांगू, पुन्हा काय बोलू, पुन्हा काय सांगू, पुन्हा काय बोलू. जसे प्रेम केले कसे मी पाहू. न मागून थकले, न मागून थकले, न मागून थकले, न मागून थकले. कळेना मला मी कसे प्रेम केले. मलाही कुणाचाच आधार नाही, मलाही कुणाचाच आधार नाही. कुणाचीच मी तर लाचार नाही. तरी लांडग्यांनी मला तोडले, तरी लांडग्यांनी मला तोडले. कळेना मला मी कसे प्रेम केले. आता सोडून जात आहे मुलाला, आता सोडून जात आहे मुलाला. जपा लावून जीव माझ्या मुलाला, जपा जीव लावून माझ्या मुलाला. मला तर जगावे असे वाटले, मला तर जगावे असे वाटले. कळेना मला मी कसे प्रेम केले. असे प्रेम जडले तसे प्रेम केले. कळेना मला मी कसे प्रेम केले. कळेना मला मी कसे प्रेम केले. हॅलो. माझ्या पुढच्या कवीचे नाव आहे सुनीता पाटील नाशिक. नमस्कार, मी सम्राज्ञी प्रवीण सूर्यवंशी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे सारे गर्वाने सांगतो. भारत माझा देश आहे सारे गर्वाने सांगतो. देश माझा एक तरी का, देश माझा एक तरी का, विनाकारण विनाकारण. देश माझा किती सुंदर, देश माझा किती सुंदर. नदी नाल्यांचा, कळ्या फुलांचा, वृक्ष वेलींचा आणि पर्वत डोंगर दऱ्यांचा. देश माझा किती सुंदर. नदी नाल्यांचा, कळ्या फुलांचा, वृक्ष वेलींचा आणि पर्वत डोंगर दऱ्यांचा. वाचली आहे का कधी उघड्या डोळ्यांनी ती पुस्तकातील प्रतिज्ञा उघडून. वाचली आहे का कधी उघड्या डोळ्यांनी ती पुस्तकातील प्रतिज्ञा उघडून. आम्ही सारे भाऊभाऊ म्हणतो, आम्ही सारे भाऊभाऊ म्हणतो. प्रत्यक्षात टाकतो मात्र नियम, प्रत्यक्षात टाकतो मात्र नियम. माझा भारत सुंदर, माझा भारत सुंदर भारत. श्रीकृष्ण आणि प्रभू श्रीरामांचा, श्रीकृष्ण आणि प्रभू श्रीरामांचा. शेतकरी आणि शूरवीरांचा, शेतकरी आणि शूरवीरांचा. येथे अत्तर दरवळे घामाचा, येथे अत्तर दरवळे घामाचा. भारत माझा सुंदर भारत, भारत माझा सुंदर भारत. शिवछत्रपती फुले बाबासाहेबांचा, शिवछत्रपती फुले बाबासाहेबांचा. परस्त्री माता समान येथे, परस्त्री माता समान येथे. रमाई जिजाऊ आणि साऊंचा, रमाई जिजाऊ आणि साऊंचा. विविधते नाते एकता, विविधते नाते
लोकशाही सोबत जपतो लोकशाही सोबत जपतो संविधान, संस्कृती, परंपरा आणि चालीरीती. संस्कृती, परंपरा आणि चालीरीती फुकते छाती गर्व अभिमानाने, फुकते छाती गर्व अभिमानाने. एकोपा हीच खरी देशाची संपत्ती, एकोपा हीच खरी देशाची संपत्ती. असा सुजलाम सुफलाम भारत माझा देश आहे, असा सुजलाम सुफलाम भारत माझा देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. सण जोरात टाळ्यावर पुन्हा स्वागत करायचं आहे. खरं तर एवढ्या वयात काय सादरीकरण करावं हा सर्वांसाठी आदर्श असावा मी मान्यवरांना सांगतो. आणि ज्यांनी या रचनेसाठी उत्कृष्ट प्रकारे रोख रकमेचं बक्षीस दिले ते निशांत पुरस्कार व्यासपीठावर बोलतो. व्यासपीठावर या सर आपण माणिकराव गोडसेचं व्यासपीठावर या. हे तिन्ही बक्षीस आदरणीय रविकांत साधू तात्या व्यासपीठावर आहेतच. ह्या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते दिल्लीला रोख रकमेचं बक्षीस देण्यात आहे. तिघाही मान्यवरांच्याकडून रोख रकमेचं रुपये 300 आदरणीय युवा माणिकराव गोडसे, रविकांत तात्या आणि गणपतगुरू निशांत गुरु सर. माझी अशी अपेक्षा आहे हिच्याकडून, मी प्रत्येक संमेलनात महाराष्ट्रात गेलो का सांगत असतो, हॅट्रिक साथ देते मी. या बालकवित्रीचा पुढे तिच्या हातून माझा सत्कार व्हावा. धन्यवाद. खरं तर मगाशी म्हटलं हे युवा कवी आहेत ना फार चंचल आहे बरं का. यांच्यासाठी दोन ओळी अरुण साहेब यांच्यासाठी दोन ओळी. हे दानधर्म फार करतात ना. मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो, मी म्हाताऱ्याचा मेकअप घालून जगतो, दुनियेचे लफडे चष्मा घालून बघतो. असं वेगळं व्यक्तिमत्व माणिकराव गोडसे आपले पुण्याला. धन्यवाद. यानंतर पाटील पुढील कवी आहे 35 नंबर अभिजित वागचौरे. एक मिनिट, इतक्यातच मी काकांना म्हटली की आपण यांना पुढचं जे कवी संमेलन घ्यायचंय ते बालकवीचं 14 नोव्हेंबरला घेऊया. आणि आता हिला बघितल्यानंतर मला वाटलं बेटा मी खरंच 14 नोव्हेंबरला संमेलन घेते. वैशाली सूर्यवंशी. स्वप्न उद्याचे पापण्यात का लपवत आहे, स्वप्न उद्याचे पापण्यात का लपवत आहे. पेरण्यासाठी कुठली युक्ती लढवत आहे. मानवतेचे महान नाते जपून ठेवता, मानवतेचे महान नाते जपून ठेवता. अर्ध उपाशी घाम गाडीत भटकत आहे. प्रगतीच्या त्या मार्गावरती पंख छाटले, प्रगतीच्या त्या मार्गावरती पंख छाटले. उडण्या आता जिद्दीची ती कसरत आहे. श्रीमुक्तीच्या नाऱ्याने ती हसू लागली, श्रीमुक्तीच्या नाऱ्याने ती हसू लागली. उंबरठ्याच्या आत कितीही रखडत आहे. तू तुळशीचे वृंदावन हे अंगणातले, तू तुळशीचे वृंदावन हे अंगणातले. शुष्क भावना अंतरात तू ठसवत आहे. समर्पणाचा साधा भोळा पुतळा असता, समर्पणाचा साधा भोळा पुतळा असता. नशिबातल्या पुस्तकातली फसकत आहे. संघर्षाच्या वाटेवरचा वाट सरुतू, संघर्षाच्या वाटेवरचा वाट सरुतू. मैत्रीचा तो सुगंध मोहक पसरत आहे. स्वप्न उद्याचे पापण्यात का लढवत आहे. पेरण्यासाठी कुठली युक्ती लढवत आहे. धन्यवाद. या पुस्तकात
43 प्रशांत रमेश शेवाळे, चौगाव सटाणा. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाईपण. जीवन जगता जगता ती दिलेले घाव रोजच पोचते. जीवन जगता जगता ती दिलेले घाव रोजच पोचते. बाईपण भारी देवा म्हणतो, बाईपण भारी देवा म्हणतो, मग का ती कंठे सोसते, मग का ती कंठे सोसते. बाईपणात जरी जन्मले ती, बाईपणात जरी जन्मले ती, घेऊ द्या ना तिला मोकळा श्वास. बाईपणात जरी जन्मले ती, घेऊ द्या ना तिला मोकळा श्वास. हुकुमशाही जरी छातडावर उभी, हुकुमशाही जरी छातडावर उभी, ओरबाडून घेऊ नका तिचा आत्मविश्वास, ओरबाडून घेऊ नका तिचा आत्मविश्वास. आवड निवड कधी नसतेच तिला, आवड निवड कधी नसतेच तिला. अपेक्षाही बाळगते ना कधी म्हणी, अपेक्षाही बाळगते ना कधी म्हणी. आकाशात झेप घ्यायची बस धडपड, आकाशात झेप घ्यायची बस धडपड. जया आशा रेखा असोवा कोणी जनी, जया आशा रेखा असोवा कोणी जनी. रोज मर मरते संसारी, रोज मर मरते संसारी, आनाभाटा प्रपंचात करते. रोज मर मरते संसारी, आनाभाटा प्रपंचात करते. कधी जाळली जाते ती भर चौकात, कधी जाळली जाते ती भर चौकात. कधी भूक शमवणारी ती वारंगणात करते, कधी भूक शमवणारी ती वारंगणात करते. रोजच्या नशिबी नरक यातना, रोजच्या नशिबी नरक यातना, का म्हणून पूजिल्या तिच्या वाटे. रोजच्याच नशिबी नरक यातना, का म्हणून पूजिल्या तिच्या वाटे. फुलासारखी कोमल देह काया, पदरी पेरलेस का तिच्या तीक्ष्ण काटे, पदरी पेरलेस का तिच्या तीक्ष्ण काटे. पुढचं कळलं तिथे. स्वार्थी तुने कितीदा मरते, स्वार्थी तुने कितीदा मरते, नव्याने जन्म घेते ती पुन्हा पुन्हा. स्वार्थी तुने कितीदा मरते, नव्याने जन्म घेते ती पुन्हा पुन्हा. कित्येक भूमिका वठवते जरी, कित्येक भूमिका वठवते जरी, बाईपण हाच का तिचा गुन्हा, बाईपण हाच का तिचा गुन्हा. धन्यवाद. धन्यवाद. सन्मान घ्यायचा आहे आपला, आपला सन्मान घ्यायचा आहे. आदरणीय तात्यांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. की मला सुभाषचंद्र देशमुखचा एक शेर आठवला की कुणाच्या तालावर जगणाऱ्या आपण, कुणाच्या तालावर जगणाऱ्या आपण, बाया म्हणजे दुःखावरचे हसले झाकण. खरं एक झाकण आहे ती म्हणजे. अशी उत्तम आशयाची कविता ऐकून सादर झाली. क्रमांक 18 प्राध्यापक शशिकांत बारिश, संभाजीनगर. माझ्या कवितेचं नाव आहे पाडेकरीच केलं होतं. सारस्वतांच्या मैफिली आम्हाला पाडेकरीच केलं होतं, सारस्वतांच्या मैफिली आम्हाला पाडेकरीच केलं होतं. काल जे घडलं होतं आजही तेच घडलं होतं. कोळ्या आमच्या वंशावळी तसा वारसा नव्हता, कोळ्या आमच्या वंशावळी तसा वारसा नव्हता. शिक्षित नव्हते बाप आजा, शाळेचा पत्ता नव्हता. धरली नव्हती लेखणी कोणी, धरली नव्हती लेखणी कोणी, कागदाचा संबंध नव्हता. राबणाऱ्या हातात कुंड्याच्या पोराचा नागर जाती होता, नागर जाती होता. या मातीत तिच्या कुशीत गावगाड्याच्या वेशी, या मातीत तिच्या कुशीत गावगाड्याच्या वेशी. कथा सुन्या रानाची, बोडक्या शिवाराची, समाजांच्या वेदना, कथा तळाताच्या जखमांची. एवढंच काय ते बरोबर होतं, एवढंच काय ते बरोबर होतं. 2 वर्ग शिकलो म्हणून लिहिता येत होतं, 2 वर्ग शिकलो म्हणून लिहिता येत होतं. सरस्वतीच्या कृपेने तीच व्यथा, तेच दुःख अनुभव मांडत गेलो, लिहित गेलो. सरस्वतीच्या कृपेने तीच व्यथा, तेच दुःख, तेच अनुभव मांडत गेलो, लिहित गेलो. कुणीतरी वावा करावी म्हणून कधीच लिहिलं नव्हतं, कुणीतरी वावा करावी म्हणून कधीच लिहिलं नव्हतं. आलेल्या अनुभवांचं फक्त गाठोड सोडलं होतं, गाठोड सोडलं होतं. सारस्वतांच्या मैफिलीत बसावं असं कधीच वाटलं नव्हतं, सारस्वतांच्या मैफिलीत बसावं असं कधीच वाटलं नव्हतं. आपली स्तुती व्हावी, आपला गौरव व्हावा म्हणून कधीच लिहिलं नव्हतं, कधीच लिहिलं नव्हतं, कधीच लिहिलं नव्हतं. सत्कार सन्मान घ्यायचा.
जाधव सरांना आपल्याला विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. किती करावे तुमचं नाव सांगा. शशिकांत बारे, संभाजीनगर. काय बोलू तुझ्या पुढे मी, काय बोलू तुझ्या पुढे मी, हे सुर्वे नारायणा. काय बोलू तुझ्या पुढे मी, हे सुर्वे नारायणा. मी बाळ कवितेतला, तव प्रेरणा होईल शहाणा, तव प्रेरणेने होईल शहाणा. धन्यवाद. कवितेचं शीर्षक आहे छळले मला जगाने. छळले मला जगाने, मी हरलोच नाही. छळले मला जगाने, मी हरलोच नाही. उठलो पुन्हा नव्याने, जसा मी थकलोच नाही. उठलो पुन्हा नव्याने, जसा मी थकलोच नाही. नडले किती बऱ्याचदा, नडले किती बऱ्याचदा, झुकण्यासही भाग पाडले. नडले किती बऱ्याचदा, झुकण्यासही भाग पाडले. जगलो ताठ मानेने आणि दुःखांना खोल काढले. जगलो ताठ मानेने आणि दुःखांना खोल काढले. झाले प्रयत्नही बरेच, झाले प्रयत्नही बरेच, बोली लावण्याचे. झाले प्रयत्नही बरेच, बोली लावण्याचे. स्वाभिमान गहाण टाकून मी विकलोच नाही. स्वाभिमान गहाण टाकून मी विकलोच नाही. आलेत प्रसंग अनेक, आलेत प्रसंग अनेक, ठिणगी दाबण्याचे. आलेत प्रसंग अनेक, ठिणगी दाबण्याचे. पेटलो पुन्हा असा की मी विझलोच नाही. पेटलो पुन्हा असा की मी विझलोच नाही. ठेवला नाही हिशेब कधी, ठेवला नाही हिशेब कधी, जाणाऱ्या संपत्तीचा. धावत गेलो शब्दांवर मित्रांच्या आपत्तीच्या. धावत गेलो शब्दांवर मित्रांच्या आपत्तीच्या. घाव घातले हृदय सदैव, घाव घातले हृदय सदैव, ओळखले कधीच त्यांना. घाव घातले हृदय सदैव, ओळखले कधीच त्यांना. निधड्या छातीने लढलो न घाबरता पितुरांना. निधड्या छातीने लढलो न घाबरता पितुरांना. अविनाश आहेत संस्कार, अविनाश आहेत संस्कार, झालेले माझ्या मनावर. अविनाश आहेत संस्कार, झालेले माझ्या मनावर. साधलाच डाव कुणी जरी, साधलाच डाव कुणी जरी, केले तू उपकार त्यांच्यावर. साधलाच डाव कुणी जरी, केले तू उपकार त्यांच्यावर. चालत गेलो एकटाच, चालत गेलो एकटाच, संघर्षाच्या वाटेवर. चालत गेलो एकटाच, संघर्षाच्या वाटेवर. मिळवीत गेलो सुखांना स्वतःच्याच हिमतीवर. मिळवीत गेलो सुखांना स्वतःच्याच हिमतीवर. विश्वास आहे मला, विश्वास आहे मलाही, कर्तृत्व अन स्वबळावर. विश्वास आहे मलाही, कर्तृत्व अन स्वबळावर. बापाचा वारसा चालवून प्रेम शिंपले जगावर. बापाचा वारसा चालवून प्रेम शिंपले जगावर. धन्यवाद. आपला सन्मान द्यायचा आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण आदरणीय सरांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर 111व्या संमेलनाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध उडंबरकार, ज्याला आम्ही सर्वजण ओळखतो, आता नव्याने व्याख्याते म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. आणि आता काही महिन्यापूर्वीच त्यांनी गझल लेखनाला प्रारंभ केलेला आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं असे सकस विचार भाषण आणि आपली स्ट्रॉबेरी, मी सुरुवातीला म्हटलं आपली स्ट्रॉबेरी समोर ठेवायची आहे आणि आपल्या वेगवेगळ्या 2-4 रचनांमधून आमच्या ह्या सर्व कवींना मंत्रमुग्ध करायचं आहे. मी संजय आयरांना विनंती करतो. 2 टप्पे होणार आहे. मध्यंतरी आपण मध्ये नाशिकच्या कवीच्या काही गझल पण घेणार आहोत. शेवटचा कार्यक्रम अंतिम टप्प्यात आलेला आहे. मला आयरांबद्दल असं मला वाटतं, मला हवे तसेच मी, तसेच वागतो.
मला हवे तसेच मी, तसे तसेच वागतो, कळी मधून फाटतो, फुलामधून पेटतो, अजून रंग लावतो, अजून रंग लावतो, अजून मी तुला कुठेच मोर पिस वाटतो. असं आज त्याच्या विचारामधनं कळीमधनं फुलणार आहे. मला वाटतं संजय आहे यांनी व्यक्त व्हावं अशी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद सर. खरं तर रंगांची उधळण ही रंगपंचमीला होत असते, परंतु आज या ठिकाणी गिरी सरांनी शब्दांची उधळण केली आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे 111वं जे संमेलन आहे ते विशेष करत आहे. आणि या कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालयाने सुरू केलेल्या नारायण सुर्वे कवी कट्ट्याला त्या 9 वर्ष पूर्ण झाली आणि सातत्याने हा ज्ञानयज्ञ 9 वर्ष चालू ठेवणं हे काही सोपं काम नाहीये. नाईक सरांनी उल्लेख केला की भीमराव पोते आणि शार्दूल तात्या यांनी सुरू केलेला हा कवी कट्टा अगदी शेवटपर्यंत, म्हणजे आता त्याची थोडा अगदी नव्याने कापडणीस काय नावायचं अपूर्वापर्यंत ही सगळी सही आहे. याच मंचावरती सूत्रसंचालन करता करता आज डायरेक्ट अध्यक्ष झालो. खाली बसणारा, इथे बसणारा मी. साहित्य हे समाजाला दिशा देणारं साधन आहे आणि त्या साधनाचे आपण सर्वजण साधक आहोत. ही साधना करताना आपल्याला जी काळजी घ्यायची आहे किंवा आपले जे कर्तव्य आहे त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. की जसं साहेबांच्या अंगावर जेव्हा ड्रेस होता तेव्हा त्यांना मर्यादा होत्या. अगदीच मी म्हणेल, कदाचित माझं खरं चुकीचं बरोबर माहिती नाही सर, परंतु विश्वास नागरे साहेबांना आता व्याख्यान दिलं सुद्धा बंद करायला सांगितलं वाटतं. हाती व्याख्यान देत नाही, जे डोकीच करा असं सांगितलं असेल. काळ बदलतोय, फार बदलतोय. किती बदलतो आहे. आपल्या मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रकाश होळकर असं म्हणतात, पाणी मागावे न भाला न कोरडे कोरडे, पाणी मागावे न भाला न कोरडे कोरडे, डोई पोटावर भर आणि घागरी तळे, डोई पोटावर भर आणि घागरी तळे. घागरीलाच तडे गेलेले आहेत, पोटावरतीच इतका भार आहे, तर काय करणार. काळ इतका बदलतोय आणि मग ह्या बदलत्या काळामध्ये जर आपण स्वतःला साहित्यिक म्हणून घेत असू तर आपलं साहित्य, जसं जाधव साहेबांनी अपरांती साहेबांनी सांगितलं की साहित्य हे क्रांतिकारी ठरू शकतं, साहित्य दिशादर्शक असू शकतं. मी तर म्हणेन साहित्यामध्ये ताकद आहे तरुणांना उभं करण्याची, साहित्यामध्ये ताकद आहे समाजाला पळायला लावायची. ते साहित्य आपलं तितक्या ताकदीचं असलं पाहिजे. स्वांत सुखाई नको, नको, अजिबात नको. हे लिहिताना आपण स्वतःला अंतर्मुख होऊन दिलं पाहिजे की मी काय लिहितो आहे. आणि घोडेराव सरांनी त्या दिवशी बरोबर सांगितलं की तुम्हाला भूमिका घेता आली पाहिजे, भूमिका घेऊन लिहिता पाहिजे. काठावरचं नको, स्पष्ट भूमिका असली पाहिजे जी असेल ती, तेव्हा ते साहित्य तरतं. साहित्य म्हणजे काय, आपण शब्द गोळा केले, वहीमध्ये लिहिले, छापले, प्रकाशित केले म्हणजे साहित्य झालं असं नाही. खूप सारी साहित्य ती काळाच्या ओघामध्ये विझली, नुसतीच विझली नाही तर काही जाळली.
जर पुस्तकच साहित्य असतं तर रायगडाच्या पायथ्याशी जाळलं ते पुस्तकच होतं ना. ते साहित्य नकोय आम्हाला. आम्हाला हे साहित्य हवंय की जे 26 जानेवारी साजरं करू शकतं, 15 ऑगस्ट साहित्य साजरं करू शकतं. ते साहित्य आम्हाला हवं. त्या साहित्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. आपल्याला त्याने स्वातंत्र्य दिलंय, संविधान म्हणायचंय मला, तुम्हाला कळालं. त्याने स्वातंत्र्य दिलेलं आहे आपण, पण या स्वातंत्र्याचा आधार घेऊन स्वैराचार करू पाहणाऱ्यांना लगाम लावण्याची ताकद आपल्या साहित्यामध्ये असली पाहिजे असं मला वाटतं. तर ते साहित्य तरेल. ज्ञानेश्वरांच्या ज्या ओव्या आहेत, तुकारामांच्या गाथा आहेत, पाण्यावरती टाकल्या, आजही त्या काळातल्या त्या ओव्या आजही समाजाला लागू पडतात. मला वाटतं आपल्याला ज्ञानेश्वर नाही होता आलं, तुकाराम नाही होता आलं, नामदेव नाही होता आलं, नाही होता येणार तेवढं, पण आपल्याला अरुण सोनवणे होता आलं पाहिजे की ज्यांची गझल सगळ्यांच्या लक्षात राहते. आपल्याला कुसुमाग्रज होता आलं पाहिजे. आपल्याला कविवर्य नारायण सुर्वे होता आलं पाहिजे. आणि स्वप्न नेहमी मोठं बघायची सर, नेहमी मोठं बघायची. मला एका कार्यक्रमाला गेल्यानंतर विचारलं की सर तुमची स्ट्रॉबेरी कविता ऐकली, अंबराच्या झुंबराला ऐकली, गेले जमाने ऐकली आणि अजूनही काही कविता असतील तुमची सगळ्यात आवडती कविता कोणती? म्हटलं लिहायची, अजून लिहायची. कारण जसे डॉक्टर असतात ना, 25 वर्ष जरी झाले तरी ते काय म्हणतात, प्रॅक्टिस करतो. कुठे चालू आहे प्रॅक्टिस? मला वाटतं कवी, साहित्यिक, लेखक हा सुद्धा डॉक्टरच आहे. त्याने शेवटपर्यंत प्रॅक्टिस चालू ठेवली पाहिजे. झालं कवी, घातलं जॅकेट, घातले बुट, लागलो मिरवायला साहित्य संमेलनामध्ये म्हणून साहित्यिक झाला असं नाही. तुमच्या साहित्यामुळे, तुमच्या 2 शब्दांमुळे, तुमच्या 2 ओळीमध्ये समाजातल्या माणसांच्या मेंदूमध्ये मळमळ झाली पाहिजे काहीतरी. त्याला तुम्ही चळवळ म्हणता. ती मळमळ काय चाललंय, नेमकं याला काय म्हणायचं आहे हे आपल्या साहित्यामध्ये पाहिजे. आणि ते साहित्य जिवंत राहू शकतं. 200, 800, 300 वर्षापूर्वीचं साहित्य आज जिवंत आहेच ना. किमान आपल्या साहित्याला पुढच्या आपल्याच पिढीने तरी स्वीकारलं पाहिजे असं आपलं साहित्य असावं. मला असं म्हणायचं आहे, मी जे म्हटलं की इथेच बसणारा संजय आहे, वर येऊ शकतो. इथल्या प्रत्येकामध्ये ताकद आहे. 112वा, 113वा, 114वा अध्यक्ष होण्याची ती उमेद आपण ठेवली पाहिजे प्रत्येकाने. मला असं लिहायचं आहे की दुसऱ्याने बोलत म्हटलं पाहिजे नाही, 112वा संमेलनाचे अध्यक्ष तुम्हीच. असं साहित्य आपल्या लेखणीतून आलं पाहिजे असं मला वाटतं. नाहीतर काय लिहितं तर कोणी पण लिहितं, मी पण लिहितो, साधं लिहितो. काय असं साधं लिहितात, कोणी काही लिहितं, म्हणजे ते साहित्यच होतं असं नाही. उदाहरण सांगायचं झालं तर 2 बायकांचा धनी, 2 बायकांचा धनी हाऊस गड्याला, 2 बायकांची भारी हाऊस गड्याला, अन शाही स्नान करी रोज एकटा ओढ्याला, शाही स्नान करी रोज एकटा ओढ्याला. असं साहित्य नको. त्याच्या अंगीने आपल्याला काय परिणाम होणार आहे? मुंगीला तरी काही फरक पडणार आहे? साहित्य कसं असावं? ही सगळी ज्येष्ठ मंडळी इथे बसलेली, हे काका ज्येष्ठ आहेत. तिकडे आमचे शिरसाट बघा, त्यांना समाधी लागली इतकं ते तल्लीन झालेले आहेत. येस सर, गुरु ठाकूरांच्या वेळ तुमच्यासाठी. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, बरोबर ना? आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आणि मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज. सर रिटायर झाले, काही समजू नका. फार पावर आहे तुमच्या, ताकद आहे, खूप ताकद आहे, अजिबात कमी समजायचं.
आदराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आदराने कसे बसे मज जगावयाचे नाही. माणिकराव, न जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. ही चिकार ऊर्जा आज घेऊन जायची आपल्या सगळ्यांना घरी, तर हे संमेलन यशस्वी झालं असं आपण म्हणूया. केवळ आपल्याला कविता गायला मिळावी म्हणून नांदेडवरून साईनाथ रहाटकर आलेले, यवतमाळवरून कोणीतरी आलेले, हिंगोलीवरून आलेले, जालन्यावरून आलेले, औरंगाबाद, आमचा देवाभाऊ, महाराष्ट्राचा देवाभाऊ वेगळा आहे पण आमचा देवाभाऊ ठाण मुंबईवरून आलेला आहे. किती छान छान कविता आहे. ही सगळी मंडळी तुम्ही साहित्यावर प्रेम करणारे आहात. आणि काय तुमचं माझं काय नातं आहे, तो आमचा अनिकेत माळी मुंबईवरून आलेला, आणि अनुकूल मुंबईवरून आलेला आहे, मुंबईवरून आलेला आहे. वेळे असतात साहेब ही माणसं. तुम्ही जसे ते याने वेळे झाले होते आणि पहिल्याच फटक्यात डायरेक्ट तसे आणि ही वेळी माणसं आहोत साहेब. कदाचित तुम्हाला वाटत असेल पण हिंगोलीवरून आला 200-500 किलोमीटर 3.5 ओळी गाडी तर काय मिळालं त्याला. पण साहेब, पद, पैसा आणि प्रतिष्ठा ही जीवन जगण्याची साधनं असतील, पण साध्य हे आमचा आनंद आहे, समाधान आहे. त्या समाधानासाठी आम्ही महाराष्ट्र, त्या समाधानासाठी असतील लोकांकडे पैसे कोण खातो. माझे आजोबा म्हणायचे कोंबड्या खाते पैसा, आजही टाकून खरंच खाते मी कोंबड्या. सारे माणसं पैसे खातात, कोंबडीपेक्षा घाण झालेत माणसं. कोंबडी खात नाही, गाढव खात नाही त्या पैशाला, ते माणसं खाऊ लागले. इतकं फार छान सर तुम्ही शासकीय याच्यामध्ये काम केलेलं आहे. माझी आजी एकदा मला म्हटली होती, अरे बरा ते दप्तर ठेवून तिकडं तेवढी गाई पाणी पाजून म्हणे. खेड्यातला माणूस आहे, गाई पाणी पाजून. तेव्हा मी म्हटलं नाही मला अभ्यास आहे, थोडा अभ्यास करू दे. ते म्हणजे ठेव, शिकून पुढे बॅरिस्टर होणार आहे. आता फार तर काही शिकलो नाही, त्याला BSc DCM MCG थोडंसं शिकलो मी, बॅरिस्टर झालो नाही. पण लक्षात घ्या, ज्या शिक्षणाने मला दिलं नाही ते कवितेने दिलं. आणि काय केलं, बॅरिस्टरच्या बापाच्या शेजारी बसवलं. ज्याचा बाप बॅरिस्टर आहे त्याच्या बापाला माझ्या शेजारी बसावं लागलं. ही ताकद कवितेमध्ये आहे, संजय रायची ताकद नाही. इतकं ग्रेट आहे तात्यासाहेब शिरवाडकर. ज्ञानपीठ पुरस्कार कशामुळे, 500 एकर शेती म्हणून, 3.5 कोटीचा बंगला आहे म्हणून. कोण विचारतो त्याला काय संपत्ती आहे. कविवर्य नारायण सुर्वे मोजता येईल का किती कविता आहे, मूल्यमापन होईल का त्यांच्या साहित्याचं. मग आपण सगळ्या समाजामध्ये ग्रेट आहोत, स्वतःला ग्रेट समजा, एकदा ताट बसा बरं, खरंच ग्रेट आहे, पाहू बरं. अरे ग्रेट आहे आपण सगळ्यापेक्षा पाहिजे. तर दायमा मॅडम म्हणे सर हे यश असतं. आईच्या कविता ऐकल्या आणि त्या बाहेर गेल्या, बाहेर डोळे पुसत होतो. मी म्हटलं काय झालं मॅडम, पण आई आठवली. ही ताकद असते बघा, बघ ताकद असते साहित्यामध्ये. म्हणून आम्ही वेडे आहोत. ही वेडी माणसं महाराष्ट्र पेटवू शकतात, ही ताकद साहित्यामध्ये आहे. हे काम आपण आपलं चालू ठेवूया. यासाठी अशी संमेलन झाली पाहिजे. आपल्याकडे संमेलन होतात, दिल्लीला होतात, नंतर आता पुढे साताऱ्याला होणार आहे. सगळ्यांना संधी मिळेल का आपल्याला, नाही. तो लय मोठा बाजार आहे तिकडे, आपल्याला संधी मिळेलच असे नाही. परंतु तुमच्या माझ्या सगळ्या सामान्यांना संधी मिळावी म्हणून कविवर्य नारायण सुर्वे कवी कट्टा हा दर महिन्याच्या शनिवारला हा इथे भरत असतो. आपल्यासारख्या सर्वसामान्यांना संधी देत असतो. आणि नुसतीच संधी नाही तर प्रशांत आंबरे, चिदानंद फाळके, माणिकराव गोडसे, रंजन कापडणीस, शार्दूल तात्या यांच्यासारखी खिशात हात घालणारी माणसं या नाशिकमध्ये आहेत. आणि मी तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की जर तुम्ही हातभार लावला असता तर हे संमेलन अर्थहीन झालं असतं. तुम्ही अर्थपूर्ण मदत केल्यामुळे मी अध्यक्ष झाल्याचं सार्थक झालं.
म्हणून मी तुमचा खरा वणी आहे पहिला असं मला वाटतं. अशी साहित्य संमेलन होत राहते. हे 111 आहे. 1001 हो आणि त्याच्यातून अनेक संचय आहे घडत जावं. नाही तर हा पट्ट्या काय करत होता, का चिडत होता, 4 कविता लिहिल्या झाला हुशार, लागला कार्यक्रमाचा अध्यक्ष व्हायला. ही ताकद साहित्याची आहे, लेखणीची आहे, हे मात्र विसरू नका. म्हणजे तुम्ही किती उंची कपडे घातलेली बाहेर माणसं रस्त्यावर फिरताय, त्यांना या हॉलमध्ये अलाउड नाही यायला. आपण आपल्या समोर 8 डिग्री असलेला माणूस बसलेला आहे. 8 डिग्री आपल्या समोर 14 पुस्तकं लिहिलेला लेखक बसलेला आहे. ही ताकद साहित्याची आहे. आणि आपण कुठे बसलेलो आहोत की ज्यांच्या हजारो कविता महाराष्ट्राच्या नसानसात भिनलेल्या आहेत, माणसाला प्रेरणा देणाऱ्या आहेत, माणुसकीचं गीत गाणाऱ्या आहेत. त्या नारायण सुर्वेंच्या कवी कट्ट्यामध्ये आपण सामील झालेलो आहात. मी जसं अध्यक्ष म्हणून स्वतःला भाग्यवान समजतो, तुम्ही सगळेजण सामील झालेला आहात. तुमचं अभिनंदन. तुम्ही सुद्धा भाग्यवान आहात. या अशा कवी कट्ट्याचे तुम्ही भाग आहात. या ठिकाणी अरुण सोनवणे सरांनी अतिशय सुंदर रचना सादर केली, अतिशय सुंदर. ह्या वयात एवढा दम त्या वयात काय करत असतील. आता ही कल्पना करण्यापेक्षा जे आता त्या वयात आहेत त्यांनी संधी सोडू नका ना. लिहिण्याची माळी लिहिण्याची संधी सोडू नका. चांगलं लिहा, सकस लिहा, स्वांत सुखाई लिहू नका असं मला म्हणायचं आहे. अतुल देशपांडे सरांनी अंतरीची ज्योत पेटवली या ठिकाणी. खूप छान सुंदर सुंदर रचना झाल्या त्या ठिकाणी. सुशीला पिंपरीकर असतील, आबा पांचा हिंगोलीतून आले किंवा तितक्या लांबून आलो तो माणूस. वृद्धांची व्यथा त्यांनी मांडली. एकनाथ पाटलांनी जीवनविषय जालन्यावरून छान शिदोरी घेऊन आले. त्याच्यानंतर औरंगाबादवरून आलेली आमची मंडळी आहेत सगळी. ठोंबरे सर आलेले आहेत. सगळीजण सर ही ताकदीची सर तुम्ही म्हणाले ना की रोजच्या पेक्षा वेगळा दिवस गेला आज तुमचा. जशी ही मंडळी काहीतरी घेऊन जाणार आहात ना, मला वाटतं आपणही आज काहीतरी घेऊन जाऊ यांच्याकडनं. हे देणं घेणं आपण नेहमी चालू ठेवूया. आणि ज्या साहित्यामुळे आपण इथं आहोत त्या साहित्याची साधना करताना मात्र त्याच्याशी प्रतारणा करणार नाही. म्हणजे स्वतःशी जशी करणार नाही, साहित्याची जशी करणार नाही, तशी हात जोडून एक विनंती आहे की आपण नेहमी दुसऱ्याला ऐकत चला. ही शोकांतिका आहे. माझीच कविता, माझाच माईक, माझाच आई, माझी कविता झाली का मारतो की असं नाही. त्याच्याशिवाय नाही मोठं होत राहणार आपल्याला. गुड लिसनर जो असतो ना तो गुड लेक्चरर होऊ शकतो. तुम्हाला जर चांगला वक्ता व्हायचा असेल तर चांगलं श्रोता होता आला पाहिजे. अगोदर आपण पहिले उत्तम श्रोता होऊया आणि मग नंतर आपण वक्ता होणारच आहोत. एकाच्या कवितेतून एक शब्द मिळतो, दुसऱ्याच्या कवितेतून दुसरा शब्द मिळतो, तिसऱ्याच्या कवितेतून तिसरा शब्द मिळतो आणि सगळेच कवी चांगले आहेत असं काही नाही. आमच्या गावाकडच्या भाषेमध्ये एखादा कवी असतो पत्थर असतो एखादा, पण आपण राजहंस होऊ ना, बरोबर आहे. आपण बरोबर त्यातून दूध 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 बाजूला पडू, पाणी पाणी सोडून देऊ. नुकतेच गणपती बुडवले, गणपती बुडवतो आपण, निर्माल्य सोडून देतो, पण प्रसाद तर खातो ना. नसेल एखाद्याची कविता चांगली, प्रसाद म्हणून एक शब्द तरी तुम्हाला मिळू शकतो. म्हणून प्रत्येकाची कविता ऐकायला शिका. आज मी एवढं सांगू शकेल. तुम्हाला सांगण्याचा आणि शिकवण्याचा मला अधिकार असा एवढा मी काही मोठा नाही, अजिबातच नाही. तुमच्यातच खालून वर बसतो फक्त एवढंच आहे. हे तुम्हाला विनंती करतो की जर आपल्याला चांगल्या सकस कविता लिहायच्या असतील तर बरी वाईट पासून उत्तम गाजलेल्या कवितेपर्यंत सगळ्यांच्या कविता ऐका. तुमच्यापैकी बरेचसे लोक फिरायला जात असतील, सकाळी जातात का फिरायला? फिरायला जाताना आपण काय करतो? जोडीवर जातो, 2-4 बाय बरोबर जातो. काय म्हणतो? तुझी सून आली का माया राहून? माझी तर काही खरं नाही तिचं. आपण बरोबर असो तर काय झालं? एफडी वाढली का नाही? अजून एफडीचे रेट वाढायला पाहिजे, ह्या चर्चा करत चालतो. आपण जर साहित्यिक असो ना तर सकाळी मस्तपैकी छान एका कानाला हेडफोन लावा, छानपैकी एखादी सुंदर आवडीची गझल टाका. बघा बरं, रोज ऐका. रोज असं ठरवून घेऊया की संध्याकाळी झोपताना एखादी तरी कविता, एखादी तरी गझल ऐकल्याशिवाय मी झोपणार नाही. सकाळी उठल्या मॉर्निंग वॉकला जाताना एक तरी गझल, एक तरी व्याख्यान, एक तरी कविता ऐकेल. बघा आपल्याला इम्प्रूव्हमेंट होते की नाही.
होऊ शकते आणि हे माझं प्रॅक्टिकल आहे, मी स्वतःच सांगतो. आता इथे तुम्ही बघा सादरीकरणामध्ये ज्या लोकांनी मोबाईल न ठेवता सादरीकरण केलं त्याचं थोडं उत्तम वाटतं, बऱ्यापैकी वाटतं. शब्द एक वेळेला हलके असतील. आता मी जर तुमच्याकडे असं वाचून बोलत असताना डॉक्टर प्रशांत आंबरे तुम्ही तिकडे पाहिलं असतं, आय कॉन्टॅक्ट झाला पाहिजे. तुम्ही समोरच्या डोळ्यात डोळे घालून बोला, प्रभावी होईल आपोआप. आपण एकाच सगळी सारखीच माणसं आहे, फक्त सगळ्यांचं एकच आहे, एकच स्पीच आहे. सराव करा. अजून एक मी असं म्हणेल, सराव करा. ही सगळी ज्येष्ठ मंडळी, मी काय सांगतो, पण सराव केला पाहिजे. एक कविता लिहून काढा, वाचा, परत परत म्हणा, परत परत गुणगुणा. सरावाने काय होईल माहिती, आपण जेव्हा एखादी कविता परत परत आपलीच वाचतो, म्हणतो, लिहितो, त्यावेळेला आपल्याला लयीत बोलण्याची हळूहळू सवय येते. लय घेण्याचा आपण प्रयत्न करतो आणि मग त्यावेळेला शब्द बदल होतात आपल्याकडे, आपोआप आपल्याच कवितेमध्ये दुरुस्ती होते, आपोआपच पॉलिश होते. हे चालू ठेवलं पाहिजे आपण. जसं म्हटलं की आपण डॉक्टर आहोत, रियाज ठेवायचा, प्रॅक्टिस करायची, त्याने आपलं सादरीकरण भारी होईल, चांगलं होईल. असो, वेळ झालेला आहे आणि सरांनी प्रोटोकॉल करून हा आपला थोडा कार्यक्रम मध्ये घेतलेला आहे. पूर्वी सर रामायण महाभारत चालायचं बरं सर, आपण सर रामायण महाभारताच्या मालिका चालायच्या आणि थोड्या वेळ मध्ये विरंगुळा म्हणून आहे ना जाहिरात करायची, वॉशिंग पावडर निर्मा. तशी ही चांगल्यापैकी चाललेली मैत्री मध्येच माझी निर्मा झाला. सरांनी काय केले येस सर, येस सर. थँक्यू सर. जी कविता मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये म्हटलो आणि पहिल्याच कवितेने रात्रीतून 3600 लाईक मिळाले डायरेक्ट आणि पाठीची गेली छाती फुगली, म्हटलं झाला का. ती कविता ऐकवतो. गेले जमाने आंबे चिंचाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. गेले जमाने आंबे चिंचाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. शाळेच्या पुढे मारी तो फेऱ्या, बापाला वाटे शिकतो पोऱ्या. पार्लरने झाल्या काळ्याही गोऱ्या, पार्लरने झाल्या काळ्याही गोऱ्या. समजू लागल्या स्वतःला ऐश्वर्या. गेले जमाने आंबे चिंचाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. ज्याच्या घराला नाही छप्पर. सर तुमचा काळ वेगळा होता, आमचा काळ बघा कसा आलेला की पूर्वी जर बाळ झोपत नसेल ना तर त्याला आई अंगाई गायची आणि आता बाळ जर झोपत नसेल तर काय करते, पाळण्याला उलटा मोबाईल लावून देते. टेन्शन ऐक नाही. दारात नाही काळू ना घरामध्ये माऊ, दारात नाही काळू ना घरामध्ये माऊ. बाळा तुझ्यासाठी अंगाई कशी गाऊ, बाळा तुझ्यासाठी अंगाई कशी गाऊ. विहिरी आटल्या आणि फाटल्या मोठा, विहिरी आटल्या आणि फाटल्या मोठा. पडला ऊस गाई गुरांचाही तो गोठा, पडला ऊस गाई गुरांचाही तो गोठा. गरम गरम दुधावरची तुला, गरम गरम दुधावरची साय कुठून देऊ. बाळा तुझ्यासाठी अंगाई कशी गाऊ, बाळा तुझ्यासाठी अंगाई कशी गाऊ. आईलाच प्रश्न आहे, काय अंगाई गाऊ, मोबाईलची गाऊ, कॉम्प्युटरची गाऊ, व्हॉट्सअपची गाऊ, फेसबुकची गाऊ, काय करायचं, अंगाईचा प्रश्न आहे. म्हणून मी असं म्हणतो आमचे जमाने बदललेले. ज्याच्या घराला नाही छप्पर तोही करीतो विदेशी सफर. ज्याच्या घराला नाही छप्पर तोही करीतो विदेशी सफर. म्हातार झालं, इथल्यांची माफी मागू,
ही कविता माझ्या गावाकडची इथल्याची गावावर लिहिलेली आहे. ज्याच्या घराला नाही छप्पर तोही करीतो विदेशी सफर. म्हातार झालं वयानं 70, म्हातार झालं वयानं 70, बर्मराली सोडून भेटल. गेले जमाने आंब्याची चाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. अजून काय काय जमाने बदलले ते, अजून भरपूर जमाने बदलले. गळ्यात आले जाधव साहेब आडगावचे तुम्ही ऐका, ओझर आडगाव पिंपळगाव. गळ्यात आले तोळेच्या तोळे, गळ्यात आले तोळेच्या तोळे, विकून सारे हडकी भाडोळे. बरोबर दिसाया गोरे आतून काळे, दिसाया गोरे आतून काळे, आणि चौकात उभे आशांचे पुतळे. गेले जमाने आंब्याची चाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. ह्या सगळ्याला सर कारणीभूत जर असेल ना कोणी, अंशतः आपण आहोत, पण प्रामुख्यानं इथली राजकीय व्यवस्था आहे. ही राजकीय व्यवस्था आम्हाला बाबासाहेबांनी कोणत्या शाळेत शिक्षण घेतलं, ते असं त्यांच्यामध्ये काय टॅलेंट होतं का ते एवढ्या डिग्री घेऊ शकले, हे नाही शिकवलं. ते काय शिकवलं? पाषाण शोधता का मातीत पुरलेला, म्हणून मी असं म्हणतो, पाषाण शोधता का मातीत पुरलेला, माणूस शोधतो मी गर्दीत उरलेला. नुसतीच गर्दी आहे, माणूस कुठे? गर्दीने विकास होईल का? माणूस शोधला पाहिजे, तो माणूस पाहिजे. आणि त्याच्यासाठी प्रॉब्लेम तिकडे पण आहे, नुसतं आपण सुद्धा चालणार नाही. पण तो गांधीजी असं म्हणतात, बी द चेंज युअर सेल्फ व्हॉट यू वॉन्ट टू सी इन द वर्ल्ड. जगामध्ये तुम्हाला जो बदल अपेक्षित आहे ना, त्या बदलाची सुरुवात आपण स्वतः, आपण तर प्रयत्न करूया, बदलाची सुरुवात आपल्यापासून करूया. कंटिन्यू करतो पुढे कविता. घराघरात टीव्हीचे खोके, त्याने सडले आपले डोके. घराघरात टीव्हीचे खोके, त्याने सडले आपले डोके. राजा ही चोर सरदार डोके, राजा ही चोर आणि सरदार डोके, घेऊन डोके एकदम ओके. गेले जमाने आंब्याची चाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. जखड बुवा डोक्यात बुवा, जखड बुवा डोक्यात बुवा, चमत्कार गावी जनतेस नवा. धर्माची दुकान जातीचा भिनावा, हे चाललंय. धर्माची दुकान जातीचा भिनावा, म्हणून माणसा हा हे वदावा, म्हणून माणसा हा हे वदावा. गेले जमाने आंब्याची चाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे, आले जमाने बर्गर पिझ्झाचे. असे हे जमाने बर्गर पिझ्झाचे. ते सरांचं असं म्हणणं आहे, 2 ओळीची टॉपिक, 2 ओळी, कारण अध्यक्ष आहे ना, आपण उशीर झालेला आहे, कल्पना करायची, कारण इथे मी पण बसलेला असतो बऱ्याच वेळा. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. आपण सगळी शेती मातीतली माणसं, शेती माती होते, शेती माती. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. तुझी नखरे लाला झाली साऱ्यांनाच बाधा,
तुझ्यावर फिदा हिरव्या पापीतला काला आहे तुझ्यावर फिदा रोज सकाळी सकाळी तुझी निघते सवारी ग तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी माझ्या रानातली स्ट्रॉबेरी दांडावरचा डोंगरा ज्याचा तुझ्यावर डोळा दांडावरचा डोंगरा ज्याचा तुझ्यावर डोळा त्याला धमकावी विळा म्हणे नाद सोड खुळा त्याला धमकावी विळा म्हणे नाद सोड खुळा तुझं असं फुलता दुपारी ग तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी माझ्या रानातली स्ट्रॉबेरी तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी माझ्या मनातली स्ट्रॉबेरी. आपण मला ऐकून घेतलं सहन केलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार धन्यवाद. यानंतर शुभांगी माळे मॅडम 1 नंबर म्हणजे नंबर 1 आहे असं आता कविता देखील 1च नंबर म्हणते त्या. अध्यक्षीय भाषण कसं असावं हा एक अतिशय मार्मिक विचार समोर ठेवला. अतिशय कमी राहिलेले आहेत शेवटचे अगदी कमी राहिलेले आहेत. काही वेळ समोर करत आहोत पण मगाशी संविधान धर्म जातीबद्दलचा उल्लेख तिथे झाला. साईनाथ मगाशी संविधान जाती धर्माचा मध्ये उल्लेख आला म्हणून मला विदर्भातील किरण कुमार मराठीची एक छोटीशी गझल किंवा एक पत्ता आठवतो की ते असं म्हणतात माणसांच्या एकतेचे मी नवे निशाण आहे. माणसांच्या एकतेचे मी नवे निशाण आहे. मीच हिंदू मीच ख्रिश्चन मीच मुसलमान आणि कोणत्या कळपात नाही एकटाच चाललो मी धर्म माझा जात माझे फक्त संविधान आहे. आणि ते असं म्हणतात की मारतो मी वाघ फक्त मोक्यात आला पाहिजे. मारतो मी वाघ फक्त मोक्यात आला पाहिजे एवढा विश्वासही मोक्यात आला पाहिजे. आणि वंचितांचा एक मोर्चा काढूया दिल्लीवरी प्राण तिथे खुर्चीचा धोक्यात आला पाहिजे. आणि गर्व जातीचा नंतर करूया यार हो देश पहिला आपल्या डोक्यात आला पाहिजे. असं सुंदर लिहिणारे आदरणीय अध्यक्षांना मनापासून धन्यवाद. यानंतर शुभांगी माळे. उपस्थित प्रत्येक सखीसाठी माझी आजची कविता कवितेचे शीर्षक आहे माझे. पुढील क्रमांक सांगून देते त्याआधी 24 क्रमांक अनारदेवरी नाशिक. अनारदेवरी कवितेचे शीर्षक आहे माहेर. उंच डोंगरापलीकडे माझी माहेर असते. उंच डोंगरापलीकडे माझी माहेर असते. बघताना वाटेकडे स्वप्न मला दिसते. बघताना वाटेकडे स्वप्न मला दिसते. आला उन्हाळतो वारा त्याला विनवणी करा. आला उन्हाळतो वारा त्याला विनवणी करा. देशी प्रकारे वाऱ्या माझा निरोप माहेरा. देशी प्रकारे वाऱ्या माझा निरोप माहेरा. वारा खट्याळा सला गर्द पदनात लपला. वारा खट्याळा सला गर्द पदनात लपला. तुझा निरोप सांगा तुझा निरोप सांग उडणाऱ्या पाखराला. तुझा निरोप सांग उडणाऱ्या पाखराला. हातवतीने पाखराला साधं घालत भेटला. हातवतीने पाखराला साधं घालत भेटला. माझा निरोप सांगाया जातो म्हणत भेटला. माझा निरोप सांगाया जातो म्हणत भेटला. माहेराची माझ्या लागे किती ओढ. काय सांगू किती लागे माझं ओढ.
बाहेराची माझ्या लागे किती ओढ, काय बाई सांगू किती लागे माझं गोड. वाटा वळणी गावाची व्यथा अशी ही मनाची, वाटा वळणी गावाची व्यथा अशी ही मनाची. ताटे कापूर मनात नाव काढता माहेराची, ताटे कापूर मनात नाव काढता माहेराची. सासरण माहेर अक्षर संमतीने, सासरण माहेर अक्षर संमतीनं अर्थ उभं करा तिला जी भोगे सासूपाशी. खास मिळे सोनियाचा मला जरी सासरीला, खास मिळे सोनियाचा मला जरी सासरीला. सर येणार कधी त्या माहेराच्या भाकरीला, सर येणार कधी त्या माहेराच्या भाकरीला. झाल्या किती सांजा आणि गेले किती दिन, झाल्या किती सांजा आणि गेले किती दिन. वाट पाही बंधुरायाची माझं माहेरी नाही, वाट पाही बंधुरायाची माझं माहेरी नाही. बंधुराया माझा आला अंगणी मोगरा फुलला, बंधुराया माझा आला अंगणी मोगरा फुलला. माहेरी जाण्यासाठी जणू आनंद बदलला, माहेरी जाण्यासाठी जणू आनंद बदलला. दोन दिस माहेराचे लाखो मुलाचे वाटले, दोन दिस माहेराचे लाखो मुलाचे वाटले. परताना सासरीला अश्रू डोळ्यात साठले, परताना सासरीला अश्रू डोळ्यात साठले. वाट भावी मोकळी सांगा कधी आसवांची, वाट भावी मोकळी सांगा कधी आसवांची. काट्या कुट्यानंच्या वाटे काठी होते भावनांची, काट्या कुट्यानंच्या वाटे काठी होते भावनांची, काठी होते भावनांची. जय हिंद, जय भारत. सन्मान होतो या ठिकाणी. आहे सरांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. चला देवरे मॅडम. सध्या निवास नाशिक मोर्चा लातूरच्या ज्योती आहे मॅडम, व्यासपीठावर यायचं आपण. माझ्या कवितेचं नाव आहे शब्दांच्या रणांगणात मी कोण. शब्दांच्या रणांगणात मी उभी आहे एकटी, हातात लेखणीची तलवार, अंधारात धगधगते पडली. कधी शब्दांना मी कवटाळते, होते माझे अस्तित्व प्रक्षोभ. त्यांच्या तलवारीने छिन्न विछिन्न होते, मीच होऊन माझा विरोध. माझ्या लेखणीतले शब्द नेहमीच गोड नसतात, कधी कोरडे कधी जळजळी, पण सदैव खरे असतात. आणि जेव्हा अंतर्मनाच्या मूर्तीचा शोध मी घेण्याचा प्रयत्न करते, तेव्हा माझं असं म्हणणं आहे की शब्दांना अर्थ मिळतो जेव्हा मनाचं दार मी उघडते. कधी मी स्वप्नात हरवते तर कधी वास्तवाशी होते. लिहिताना मी कधी झुलावते, अर्थांचे पाणी डोळ्यातून वाहते. कधी काळीच चिरून एखादे सत्य निघते जे सहसा कुणालाच ऐकायचे नसते. हे रण म्हणजे केवळ विरोधकांचं नसतं, कधी भय स्वतःच्या अंतर्मनाचं असतं. कधी बाह्य जगाच्या रखरखीत वास्तवाचं असतं तर कधी गोंधळलेल्या स्वतःच्या अस्तित्वाचं असतं. शब्द जणू माझे ढाले, पण लक्ष कोण? कधी समाज, कधी जुनी जखम, तर कधी स्वतःच साचलेलं मौन. मी कोण? कवी म्हणून जेव्हा मी स्वतःला प्रश्न विचारते, मी कोण? मी एक सर्जक की विध्वंसक, भावनेची वाहक की क्रांतीची पूरक, कधी मूक आक्रमक, कधी रडवेने, कधी विधान. आता मी शेवटच्या कडव्याकडे वळते आहे. शब्दांच्या रणांगणात मी, आता इथे मी माझ्या मूळ प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करते. शब्दांच्या रणांगणात मी स्वतःच्या जन्मा शब्दात उलगडणारी एक कवयित्री आहे, जिचा प्रत्येक श्वास हा एक संवाद आहे आणि प्रत्येक संवाद एक रण शब्दांचा. धन्यवाद. शार्दूल तात्याला विनंती आहे की आपण देवरे मॅडमचा सन्मान करायचा आहे. पुढच्या कवयित्री नाशिकच्या निवासी, जन्म लातूरचा, सुंदर कविता लिहितात ज्योती आहे मॅडम. आदरणीय व्यासपीठ, पुढचा नंबर 12 रंगराज धेंगडे, नाशिक. मी माझी कविता सादर करते. रंगराज धेंगडेंना व्यासपीठावर यायचे.
मागच्या कवी कट्ट्याचे ते अध्यक्ष होते. त्यांचं जोरदार स्वागत करूया आपण. धर्मराज निवडे सर. कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे नारायण सुर्वे लोककवी. गरिबीच्या काळात उमललेले कमळ. गरिबीच्या काळात उमललेले कमळ, पोटाशी भूक, डोळ्यात स्वप्नांचे जळ. रस्त्यावरील धुळीत शब्द झरले, रस्त्यावरच्या धुळीत शब्द झरले, कवी मनाचे मोती जन्मले उचलले. शाळा न लागली पुस्तक न घडले, शाळा न लागली पुस्तक घडले, जीवनाच्या पाठीवर अनुभवच कोरले. मजुरीच्या घामात कविता फुलली, मजुरीच्या घामात कविता फुलली, दुःखाच्या शिवारात गाणी अंकुरली. माणूस हाच धर्म, श्रमिक हाच देव. माणूस हाच धर्म, श्रमिक हाच देव. त्यांच्या लेखणीला जनतेचा ठाव. झोपडपट्टी कारखाना रस्त्याची हाक, झोपडपट्टी कारखाना रस्त्याची हाक. त्याने शब्दांनी दिली जगण्याला धाक. साहित्याचा सोहळा तरी साधेपणाची रेग, साहित्याचा सोहळा तरी साधेपणाची रेग. सुर्वे कवी ठरले श्रमिकांचे मेघ, सुर्वे कवी ठरले श्रमिकांचे मेघ. त्यांच्या ओळीतून उठला क्रांतीचा सूर, त्यांच्या ओळीतून उठला क्रांतीचा सूर. नारायण राहिले नेहमी जनतेचे सूर, नारायण राहिले नेहमी जनतेचे सूर्य. धन्यवाद. सन्मान घ्यायचा आहे आता. आदरणीय मी दादासाहेब विनंती करतो की आपण सन्मान दिला त्यांचा. ज्योती आहे म्हणून सन्मान होत आहे. आता सुप्रसिद्ध साहित्यिक रंगराज डेवरे सर आपल्यासमोर प्रश्न सादर करत आहेत. नाव घ्या सर कुणाचं. पुढील कवी आहेत बाबासाहेब फुले. सर सादरीकरण करा. उपस्थितांना नमस्कार, सलाम, जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे घोडे. माझ्या कवितेचं नाव घोडे. कळीस कधी, कळीस कधी फुला सांग, कळीस कधी फुला सांगतो, विचार माझा खुला सांग. कळीस कधी फुला सांगतो, विचार माझा खुला सांगतो. खंत काळजाची बहु काळजी, खंत काळजाची बहु काळजीने तुझा रंगराज बा तुला सांगतो, तुझा रंगराज बा तुला सांगतो. भीमा, भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकारतात, भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले. परक्या रथाला जुंपून सारे पुकार. भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले, परक्या रथाला जुंपून सारे पुकार. तेथे ही भावना ही, तेथे ही भावना, तेथे ही भावना ही, तेथे ही भावना ही, कोठे ही भावना ही. इतके विकार कोठे ही भावना ही, इतके विकार झाले. भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले, परक्या रथाला जुंपून सारे पुकार. पैसा कमावणारे, पैसा कमावणारे आबरू गमावणारे, पैसा कमावणारे आबरू गमावणारे, फोटो चुलावणारे नेत्याची कारभार, फोटो चुलावणारे नेत्याची कार झाले. भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले, परक्या रथाला जुंपून सारे पुकार झाले. शेवट आहे रंगराज समगड्यांना, रंगराज समगड्यांना बेईमान त्या बड्यांना, रंगराज समगड्यांना बेईमान त्या बड्यांना गर्व
मोहमत्सर असले विकार झाले गडबड मोहमत्सर असले विकार झाले भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले रंगराज समगड्यांना रंगराज समगड्यांना बेईमान त्या बड्यांना रंगराज समगड्यांना बेईमान त्या बड्यांना गडवणी मोह मत्सर असले विकार झाले भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले पाक्या रथाला तुमकून सारे टुकार झाले सारे टुकार आपला सन्मान घ्या आपला सन्मान होतो आहे पाहुण्यांच्या हस्ते समजून घ्या भीमाला उमजून घ्या भीमाला घटनेत श्वास त्याचा निर्भूत घ्या भीमाला नव्हतेच घर आम्हा सांगा वया जगाला भीमा आलास धावून सुधावया आम्हाला झाला समाज शिक्षित तुमच्यामुळेच सारा जगण्यास अर्थ घेते जय भीम एक तारा जय भीम एक तारा डेगणे सर धन्यवाद त्यानंतर खास बारामतीवरून आलेले बाबासाहेबांना विनंती करतो आपलं नाव घोषित करावं. नमस्कार. पुढचे नाव आहे माधुरी अमृतकर नाशिक. आता 8 नंबर मी माझी कविता सादर करतो. कवितेचे नाव आहे राष्ट्रीय एकात्मता. एकाच जयंती शिवाजी राजांची भडकला चौका चौकात भगवा. एकाच जयंती शिवाजी राजांची भडकला चौका चौकात भगवा. राजांच्या कर्तृत्वाचे पोवाडे गायले जय भवानी जय शिवाजी गा. उत्साहाने सारे मावळे गरजले. राजांच्या जयंतीचा दिस करला धामधुमीने मावळा झोपी गेला. आली ती जयंती बाबासाहेबांची धावाधाव झाली भीमसैनिकांची. भीमसैनिक सारा झाला रे गोळा. चौका चौकात झळकला झेंडा निळा. बाबासाहेबांचा जयघोष रे झाला. बाबांच्या जयंतीचा दिस सरला भीमसैनिक सारा दमून गेला. लागली चाहूल ईदे मिलादची जयंती ती मोहम्मद पैगंबराची. हिरवागार झेंडा डोलू लागला पैगंबराच्या नावाचा नारा दिला. थोरत्या नेत्यांच्या जयंत्या संपल्या सारा कार्यकर्ता विसरून गेला. एका रात्री तिन्ही झेंडे एकत्र आले. तिघेही अनुयायांचे सांगू लागले जाती धर्माचे तत्व मांडू लागले. आणि ती तिघेही एकत्र म्हणाले आपण तिघे मिळून एक होऊ. आपण तिघे मिळून एक होऊ. एक होऊन राष्ट्रीय एकात्मता साधू. राष्ट्रीय एकात्मता साधू. राष्ट्रीय एकात्मता साधू. धन्यवाद. आपण सन्मान घ्यायचा आहे. मान्यवरांना विनंती दादासाहेबांना विनंती करतो. तात्यांना विनंती करतो. शेवटचे 5च कवी राहिलेले आहे. कार्यक्रम फार कमी वेळात संपणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. अमृता मॅडम खास सटण्यावर आलेले आहेत. काय करू पुढची कवी आहे ॲडव्होकेट अभिलाषा दायमा चांदवड. 10 नंबर. माझे अष्टाक्षरी काव्यलेखन आहे. बालविवाह घरी कशाला लग्नाची सत्य घटनेवर आधारित कविता आहे. माझ्या बाल मैत्रिणीस समर्पित. कळी फुलली नाजुका बाग बहरे अंगणी. लक्ष्मी आली घरात जशी शुक्राची चांदणी. लेक वाढीस लागली वारस मभिरा भिरे. खेळ मांडे भातुकली
बाबा शिक्षण घ्यायचे मला मोठे हो व्हायचे घाई कशाला लग्नाची असे जग पहायचे. पण बाबा ऐकत नाही. बाबा काय म्हणतात? आसपास भाऊ बंद नावे ठेवतील मला लग्न लावून दिधले बालविवाहित बाला. पण तिची काय होतं? नाही शरीराची वाढ बुद्धी बालिश कुमारी सोसले ना बाळंतपण कन्या गेली देवा घरी. त्याच्यामुळे जन्माये उद्या होले की नका मारू हो गर्भात घेऊ द्यावे उंच भरारी नाव काढते जगात नाव काढते जगात. खूप छान छान सन्मान घ्या आपला. तात्याने विनंती करतो की आदरणीय बाबूताईंचा देखील सन्मान करायचा आहे. खास सगळ्यांवर आलेले आहेत मधुरवाणी मॅडम. सुरू करा तुमचं नाव. तुमचं नाव घ्या. नाव घ्या. अशोकजी कुमावत. अशोकजी कुमावत व्यासपीठाकडे यायचं आहे आपलं सर. सन्माननीय व्यासपीठ उपस्थित मान्यवर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आधार हातांचा. आधार हातांचा दिला मातेने निजवताना अंगाई गाताना. आधार हातांचा दिला मातेने निजवताना अंगाई गाताना. पित्याच्या धिराक्षेत हातांनी स्फूर्ती दिली जगताना घडताना. आधार हातांचा दिला मातेने निजवताना अंगाई गाताना. पित्याच्या धिराक्षेत हातांनी स्फूर्ती दिली जगताना घडताना. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून करदर्शनाने दिवस उगवतो. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून करदर्शनाने दिवस उगवतो. मावळत्या दिनकरात आळून दीपदर्शनाने दिवस मावळतो. दीपदर्शनाने दिवस मावळतो. मन जुळली तारुण्यात हात हातात गुंफताना. मन जुळली तारुण्यात हात हातात गुंफताना. स्फूर्ती आली दिव्य यशात हस्त आंदोलनातून प्रतिसाद मिळवताना. हस्त आंदोलनातून प्रतिसाद मिळवताना. हात हातात घेऊनी सप्तपदी हे जुळले नाते. हात हातात घेऊनी सप्तपदी हे जुळले नाते. हात पडत्याला देऊनी अजन्म ऋणमन साठवते. अजन्म ऋणमन साठवते. देवघरात दिवा लावणारे आईचे हात. हो देवघरात दिवा लावणारे ते आईचे हात. कडे खांद्यावर खेळवणारे ताईचे हात. जीवनाला दिशा देता शिक्षकांचे हात. जीवनाला दिशा देता शिक्षकांचे हात. आयुष्यभर साथ देतात सहचाराचे हात. भारावून टाकते त्या चिमुकल्या हातांची मिठी. भारावून टाकते त्या चिमुकल्या हातांची मिठी. रणांगणी झुंजती ते सैनिकाचे हात. रणांगणी झुंजती ते सैनिकाचे हात. अन्नदाता आमचा शेतकऱ्याचे हात. अन्नदाता आमचा शेतकऱ्याचे हात. प्रभू जवळ मागणे मागताना जुळलेले दोन्ही हात. प्रभू जवळ मागणे मागताना जुळलेले दोन्ही हात. वधूचे कन्यादान करताना पित्याने जोडलेले दोन्ही हात. वधूचे कन्यादान करताना पित्याने जोडलेले दोन्ही हात. अपराधाला दंडितांना उचललेला हाच तो हात. अपराधाला दंडितांना उचललेला हाच तो हात. साहित्यिकाला लाभलेला कवीची कविता साकारणारा. सुग्रणीला लाभलेला यशाची टाळी देणारा मैत्रीचा तो हात. यशाची टाळी देणारा मैत्रीचा तो हात. आरती करताना आर्त झालेला भाविकाचा हात. आरती करताना आर्त झालेला भाविकाचा हात. असे हे दोन हात जीवनाचा आरसा. असे हे दोन हात जीवनाचा आरसा. हातोहाती होती कामे वेळ लागे फारसा. वेळ लागे फारसा. हातांची ही अजब किमया मन माझे सुरेल गाती. रसिक हो हातांची ही अजब किमया मन माझे सुरेल गाती. रसिक आपणा समोर कर माझे जुळती. कर हे माझे जुळती. विशेष सुंदर सन्मान घ्यायचा आहे आपला. मुलांच्या हस्ते तात्याला विनंती करतो. जाधव साहेबांना करतो. खरं तर डॉक्टर प्रकाश दायमांची ही पुतणी आहे. खरं तर घराला मोठा वारसा आहे. नंतर अश्वत्थ विद्यापीठ
कोटी हजारो लोकांची संस्कृती घरामध्ये आपल्यामुळे हा विचार त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अतिशय सुंदर रचना, वेगळा भाषे मांडणारी ही रचना आपण या ठिकाणी ऐकलेली आहे. धन्यवाद. पुढच्या कवीचं नाव आहे क्रमांक 42 दर्शन कुमार नेरकर धुळे. दर्शन कुमारजी व्यासपीठावर यायचे. सर्वांना नमस्कार. समाजाची व्यथा माझ्या कवितेतून मांडतोय. कवितेचं नाव आहे समाज. माफ करा मित्रांनो, माफ करा मित्रांनो, पाणी अजून योग्य दिशेला वळत नाही. समाजाचं काय घ्यावं काय द्यावं तेच मुळी कळत नाही. सारा समाज बघा कसा जातीपातीत वाटला. प्रत्येक सरदाराने आपला वेगळाच संसार थाटला. कुणी दगड भिरकवतात, कुणाच्या नंग्या तलवारी तळपतात. भाबड्या जीवांची घरं मात्र काचेसारखी तडकतात. मेडिकल इंजिनिअरिंग करून पोरं भटकतात दारोदार. मेडिकल इंजिनिअरिंग करून पोरं भटकतात दारोदार. जबाबदार धरतात जन्मदात्यांना आणि त्यांनाच करतात हद्दपार. धनदांडगा लुटून देश आयटीत बाहेर मिरवतो. धनदांडगा लुटून देश आयटीत बाहेर मिरवतो. आमच्याच घरात राहून सांगा कोण कळ फिरवतो. काही भरडले तर काही तुडवले जातात. काही भरडले तर काही तुडवले जातात. किचन मधल्या सावित्रीचे मात्र बारोमास हाल होतात. कुठला समाज आणि कुठली राष्ट्रभक्ती, कुठला समाज आणि कुठली राष्ट्रभक्ती होत नाही अजिबात लिंक. तरी आम्हाला सदा आधाराची सक्ती. घरभेदीच विकले जातात पिऊन आपल्या रक्ताला. घरभेदीच विकले जातात पिऊन आपल्या रक्ताला. पाहून इथला समाज मात्र रडू कोसळे देशभक्ताला. रडू कोसळे देशभक्ताला. धन्यवाद. धन्यवाद सर. आपला सन्मान घ्यायचा संजय आहे विनंती करतो. आहे सर, आपण सन्मान करायचा आहे. मान्यवरांना विनंती. तुमचं नाव काय सर? अनुकूल माने व्यासपीठावर घ्यायचं आहे. नमस्कार. माझ्याकडे शिक्षक आहे मला कॉल कर. भेटावेसे तुला वाटले, भेटावेसे तुला वाटले तर मला कॉल कर. भेटावेसे तुला वाटले तर मला कॉल कर. बोलावेसे तुला वाटले तर मला कॉल कर. नको वाटले, नको वाटले एकट्यात जर जगावयाचे. नको वाटले एकट्यात जर जगावयाचे. आठवून तू फक्त एकदा मला कॉल कर. सोडून जातील सोबत जेव्हा तुझे आपले. सोडून जातील तुझे सोबत जेव्हा तुझे आपले. उगा नको पण जरूर तेव्हा मला कॉल कर. उडून जाईल तुझा भरवसा दुनियेवरचा. उडून जाईल तुझा भरवसा दुनियेवरचा. हरून तेव्हा रडू नको तू मला कॉल कर. वाहून जातील सुखाच्या सरी आयुष्यातून. वाहून जातील सुखाच्या सरी आयुष्यातून. आठवेन मी तुझला तेव्हा मला कॉल कर. भेटावेसे तुला वाटले तर मला कॉल कर. बोलावेसे तुला वाटले तर मला कॉल कर. मला कॉल कर. धन्यवाद. आपला सन्मान झाला सर. शागोल कडे झाला सर. आपला सन्मान होतो आहे. अनुकूल माळी खास सुंदर गजल कविता म्हणणार. वातावरण प्रतिकूल अनुकूल आहे. पुढील कवी आहे नंबर 11 अहमद शेख हिंगोली. कविता म्हणतो माय. कुंकू वाढवती बाग मायेच फुलवी. कुंकू आडवती बाग मायेच फुलवी. उभ्या राहून झुलवी माय जगण्या शिकवी. उभ्या राहून झुलवी माय जगण्या शिकवी. माझ्या पापण्याचं भार तिच्या
चढते या जीवा माझ्या पापण्यांचं भार तिच्या चढते या जीवा माय म्हणते गर्वानं पोर हाय माझा शिवा माय म्हणते गर्वानं पोर हाय माझा शिवा तिच्या हातचा तो ठेचा मले गोड लागायचा तिच्या हातचा तो ठेचा मले गोड लागायचा अनवाणी पावलांनी तिचा उन्हाळा जायचा अनवाणी पावलांनी तिचा उन्हाळा जायचा कस गाऊ रडगाण जीवा पेटत या रान कस गाऊ रडगाण जीवा पेटत या रान म्हणी जाऊ ना गौन्हा तुले हाय माझी आन म्हणी जाऊ ना गौन्हा तुले हाय माझी आन आलं तुफान वादळ तरी धरली मानाही आलं तुफान वादळ तरी धरली मानाही तिन सार काही केलं पुन्हा करली का नाही पुन्हा करली का नाही आज संगतीला नाही सार उन्हाळ वाटते आज संगतीला नाही सार उन्हाळ वाटते उरी दाटतो या पुर माय पल्ल्याड भेटते माय पल्ल्याड भेटते आणि शेवटच्या ओळी खात चटके भटके कस अनाथले करू खात चटके भटके कस अनाथले करू कस फिरत या राणी बिना नाहीच वासरू बिना आईच करू. धन्यवाद. अनुगुण बाळांचा सन्मान आपण सगळ्यांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे. हिरवलीवरून खास आलेले आमचे मित्र विनंती करतो सुप्रसिद्ध गझलकार आहेत ते माझ्यानंतर तुमचा नंबर आहे 21 कल्पना देशमुख नाशिक. आहेत का कल्पना देशमुख या. माझ्या कवितेचं नाव आहे घडलं काय वाढलं. पुष्कळ घडलं पण वाढलं खूप. पुष्कळ घडलं पण वाढलं खूप. तूप मिळत नाही पितात सूप. सुटली भाकर खाऊन इटली. पार्लरनं गोरं केलं काळ्याचं. सुटली भाकर खाऊन इटली. पार्लरनं गोरं केलं काळ्याचं रूप. रात्रीची झोप उडवली मोबाईल. रात्रीची झोप मोबाईलने उडवली. विदेशी फॅशनने नाईट शो काढले. रात्रीची झोप मोबाईलने उडवली. विदेशी फॅशनने नाईट शो काढले. कापडं कमी झाले शरीर उघडे. लज्जा संपली नाचतात दाखले. आणि तिची खोटी प्रतिष्ठा वाढली. आणि तिची खोटी प्रतिष्ठा वाढली. गर्व आला पैशाने वळख बुडली. जवळची माणसं दुरावली फार. अंत्यविधीला 4 जण रोजानं काढली. नैसर्गिक गोडी राहिली नाही फळात. नैसर्गिक गोडी राहिली नाही फळात. केमिकलने पिकती अति कमी वेळात. 12-13चं पोरग दारूने मथारलं. 12-13चं पोरग दारूने मथारलं. म्हातारं नाचते 80च्या काळात. जळमट वाढले मैत्री संपली. जळमट वाढले मैत्री संपुष्टात आली. कॉलेजेस काढले पोरं टुकार झाले. भ्रष्टाचाराने श्रीमंत झाले. शिष्टाचारानं लुटलं कोणी नाही वाट. धन्यवाद. चंद्र मोरे आहेत का?
स्पर्धेमध्ये शेवटची कवी आहे, एकच फक्त राहिलेला आहे कवी. बाकी नाशिकच्या निमंत्रित कवींना आपण या ठिकाणी व्यासपीठावर बोलवणार आहोत. गजल घेते. संकटास माझ्या टाळून आज कृष्णा, ते संकटास माझ्या टाळून आज कृष्णा, शापीत देवी खारे विझवून आज कृष्णा, शापीत देवी खारे विझवून आज कृष्णा, पावा कुठे दिसेना डीजेच खूप झाले, पावा कुठे दिसेना डीजेच खूप झाले, शहरात बासरीये वाजून आज कृष्णा, शहरात बासरीये वाजून आज कृष्णा, संदेश देत आहे गीता तुझी जगाला, संदेश देत आहे गीता तुझी जगाला, ये मानवास ज्ञानी घडवून आज कृष्णा, ये मानवास ज्ञानी घडवून आज कृष्णा. पुढचा शेर आहे. मैत्री अशी सुदामा काना परीस जोडी, मैत्री अशी सुदामा काना परीस जोडी, स्वार्थी मनास घेना जुळवून आज कृष्णा, स्वार्थी मनास घेना जुळवून आज कृष्णा. नुकताच पेरगाव हल्ला झाला त्यावर 2 शेर. निष्कारणे जीवाला का मारतोस गोळ्या, निष्कारणे जीवाला का मारतोस गोळ्या, पापी कृत्य तयांचे जाळून आज कृष्णा, पापी कृत्य तयांचे जाळून आज कृष्णा. शेवटचा शेर. युद्धास पेव फुटले शांती नकोच त्यांना, युद्धास पेव फुटले शांती नकोच त्यांना, विश्वात शांतताये स्थापून आज कृष्णा, युद्धात शांतताये स्थापून आज कृष्णा, ते संकटास माझ्या टाळून आज कृष्णा. धन्यवाद. आपला संबंध मान्यवरांना विनंती करतो की आदरणीय डॉक्टर सन्मान करायचा आहे. नाव घ्या. संभाजीनगरचे जे शेवटचे कवी आहेत रावसाहेब होते. स्पर्धेतले हे शेवटचे कवी आहेत रावसाहेब बते, संभाजीनगर. ते कापलं ते आमचं
कापलं ते अंतर उद्धार विसावा मिळाला, उद्धार विसावा मिळाला, बाल दिनाच्या पवित्र पारावा, उद्धार विसावा मिळाला, बाल दिनाच्या पवित्र पारावा. शूद्र अस्पृश्य, शूद्र अस्पृश्य मान मिळाला, किती आमची नामांतरे, शूद्र अस्पृश्य मान मिळाला, किती आमची नामांतरे. खाली मान करून चालणे, खाली मान करून चालणे, गाढव ढोल मुखी जाणार, खाली मान करून चालणे, गाढव ढोल मुखी जाणार. निर्दयी मनुष्य वाण्यातून, निर्दयी मनुष्य वाण्यातून बिन गारव्याने वाचलो, निर्दयी मनुष्य वाण्यातून बिन गारव्याने वाचलो. थंडावलेल्या अंगारातून, थंडावलेल्या अंगारातून मी तिंगी होऊन पेटलो, थंडावलेल्या अंगारातून मी तिंगी होऊन पेटलो. जातो चिवड जाती येता, जातो चिवड जाती येता, उडावी तिची राख होऊन, जातो चिवड जाती येता, उडावी तिची राख होऊन. दुष्ट मनुष्य दुष्ट करणी गुन्हा काने घालतो पाहून, वृक्ष मनुष्य दुष्ट मनुष्य दुष्ट करणी गुन्हा काने घालतो पाहून. किती जरी दमलो आम्ही, किती जरी दमलो आम्ही तरी आचारशील मिळालं, किती जरी दमलो आम्ही तरी आचारशील मिळालं. भीमाच्या धरून पोटाला विसावून लागलं देवाला, भीमाच्या धरून पोटाला विसावून लागलं. सर आपला सन्मान होतो आहे. परीक्षकांसाठी थोडीशी सूचना अशी आहे की रावसाहेब प्रतिनिधी शेवटचे स्पर्धक आहे. आपण नंतर नाशिकच्या मान्यवर गझलकारांना गोष्टी ऐकणार आहोत. ठोंबरे सरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. नंदकिशोर ठोंबरे सर नाशिकचे सुप्रसिद्ध कवी आहेत, नाशिक कवीचे मुख्य आधारस्तंभ आहे. रावसाहेब मध्ये संभाजीनगर. पथदर्शनाय शिवतेजत्वाय, पथदर्शनाय शिवतेजत्वाय, विश्ववंदनीय जयेश्वराय, विश्ववंदनीय जयेश्वराय. माझी रचना सादर करत आहे. शीर्षक आहे गुरु एक तत्व. काव्य प्रकार अभंग. गुरु एक तत्व अपार दातृत्व, प्रेमाचे मातृत्व गुरुतत्व, प्रेमाचे मातृत्व गुरु माता. जाणीव ज्ञानाची, अज्ञान जाण्याची, प्रकाश देण्याची गूढ शक्ती. वेद दूरदृष्टी, हित साम्य दृष्टी, समभाव सृष्टी गुरु माझा. ज्ञान जलधारी दृष्टीने न्याहाळी, हात ठेवी भारी गुरु माझा. की संगीते भक्ती अधिकारी, देवी छत्रधारी गुरु माझा. गुरु एक तत्व अपार दातृत्व, प्रेमाचे मातृत्व गुरु माझा. प्रेमाचे मातृत्व गुरु माझा. धन्यवाद. धन्यवाद रावसाहेब. आपला सन्मान होतो आहे व्यासपीठाच्या वतीने. शेवटचे मानाचे कवी स्पर्धक होते हा संभाजीनगर. यानंतर सुप्रसिद्ध कवी गझलकार नंदकिशोर ठोंबरे सर. परीक्षकांना विनंती आहे की आता आपण निकाल तयार करायचा आहे. निशांत गुरु सर गझलकार व्यासपीठावर यायचं आहे आपण. तरलोकमध्ये एक मोठं नाव निशांत गुरु सर. नमस्कार. कालच एका स्पर्धेसाठी गझल लिहिली, पहिल्यांदा सादर करतो. तर ही गझल आहे कुशल काठाडकर पुण्याचे सुप्रसिद्ध गझलकार त्यांचा दुसऱ्या लिहिली आहे. आणि ही गझल मतलाबंद गझल आहे. म्हणजे यातले सगळे शेअर जे आहेत मतल्याचे शेअर आहेत. मतलाबंद गझल आहे. आनंद गझल.
हृदयातला तुला मी केला वसंत अर्पण, हृदयातला तुला मी केला वसंत अर्पण, वैशाख होत गेला माझ्या मधील श्रावण, हृदयातला तुला मी केला वसंत अर्पण, वैशाख होत गेला माझ्या मधील श्रावण, येथे कुणास कोणी न राहिले तारण, येथे कुणास कोणी न राहिले तारण, आईच फक्त देते 12 श्वास अंगण, आईच फक्त देते 12 श्वास अंगण, मजपत्र ते गुलाबी अन शेर अति विलक्षण, मजपत्र ते गुलाबी अन शेर अति विलक्षण, मी ठेवले जपून माझ्या वहीत कात्रण, मी ठेवले जपून माझ्या वहीत कात्रण, शब्दास घातले ना त्यांनी कधी वंदन, शब्दास घातले ना त्यांनी कधी वंदन, मिटलेच ना कधी मग दोघांमधील भांडण, मिटलेच कधी ना मग दोघांमधील भांडण, घर शोधण्यात माझी झाली खूप वनवन, घर शोधण्यात माझी झाली खूप वनवन, आयुष्यभर फुकट मी केले स्मशान राखण, आयुष्यभर फुकट मी केले स्मशान राखण. आणि शेवटचा शेर बघा, गंगेत स्नान करून देतात रोज शिकवण, गंगेत स्नान करून देतात रोज शिकवण, होऊन निष्कलंकी, होऊन निष्कलंकी ते जातात रावण, होऊन निष्कलंकी ते जातात रावण, हृदयात तुला मी केला वसंत अर्पण, वैशाख होत गेला माझ्या मधील श्रावण, वैशाख होत गेला माझ्या मधील श्रावण. धन्यवाद. सर यांचा सन्मान अपराधी सरांनी करावा असं विनंती करतो. यानंतर तरुणांमध्ये एक वेगळं नाव जो माहोल बदलेल आज आदरणीय विशाल गुरु सर मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मस्त साजरे करायचे आहे. अरुण भोडेराव सर व्यासपीठावर यायचं आपण. सगळ्यांनी विषय जे हाताळले, एक विषय हाताळायचा रोज गेला म्हणून मी तो विषय हाताळतो. कुठे मनाचा तुझ्या दे उतारा मला उतारा, मुलाफातल्या गुदगुल्या मुखमरी, गुदगुल्या मुखमरी, मुलाफातल्या गुदगुल्या मुखमरी, चित्रवटात करू इशारा मला इशारा, बुडू लागलो बोलता येईना, बुडू लागलो बोलता येईना, बुडू लागलो बोलता येईना, तुझे ओठ देती किनारा मला किनारा, शिलाई करा आणि लावा मलम. गाव झाले शिलाई करा मलम लावा, ऑपरेशन करा. शिलाई करा आणि लावा मलम, शिलाई करा आणि लावा मलम, कुठे भाव नाही विचारा मला विचारा, मुके श्वास झाले दवा मागवा, मरायला लागलो. मुके श्वास झाले दवा मागवा,
कुठेही कुणी चित्र काढू नका, कुठेही कुणी चित्र काढू नका, तिच्या काळजावर चितारा मला चितारा. आणि या वयातही फुलवतो सुगंधी फुलांचा बहर, फुलवतो सुगंधी फुलांचा बहर. अरे तो तुझा बहार मला बहार. आणि माझ्या बाळाचं नाव नेहरू 7 डिसेंबर म्हणजे 7/12 हा तिचा वाढदिवस. हा शेर खास तिच्यासाठी शेवटचा शेर. तुझ्या सोबती जीवन सानिलू, तुझ्या सोबती जीवनाचा निलू, तुझ्या सोबती जीवन मला भरीव योगदान देणारे डॉक्टर आंबरे सर गुरु सरांचा सत्कार करत आहे. आणि गुरु सरांच्या या बहारदार गजलेवरून मला त्यांच्यासाठी एक शेर म्हणावा वाटतो कि कौन कहता है कि बूढ़े इश्क नहीं करते, कौन कहता है कि बूढ़े इश्क नहीं करते, वो इश्क करते हैं लेकिन लोग उन पर शक नहीं करते. या कवी कट्ट्याचे समन्वयक आहेत कवी विना भटकर या ज्येष्ठ कविमित्रांची कविता आपल्या अध्यक्षांनी सांगितली. किंचित शब्दात बदलतात पण ते रितसर यायला पाहिजे. कौन कहता है बुढ़ापे में इश्क नहीं करते, कौन कहता है बुढ़ापे में इश्क नहीं करते, वो जरूर करते हैं मगर उन पर कोई शक नहीं करते. या पद्धतीची ती त्यांची ओरिजिनल कविता आहे. पण खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी वेळेवर उद्धरण केलेले आहे समयीपणे. आता इश्कचा माहोल चालू झाला की काय सरते शेवटी असं वाटायला लागलंय. त्याच्यामुळे मी 4 ओळी बोलतोय आणि माझी कविता सादर करतो. काउंटरची कविता. होता होता काउंटरवरती परिचय आपला दाट झाला, होता होता काउंटरवरती परिचय आपला दाट झाला, बघता बघता काउंटरच आपला अंतर्पाठ झाला, बघता बघता काउंटर आपला अंतर्पाठ झाला. मित्रांनो, कविता लिहिली आहे. माझे कापूर मामा कविता संघात कविता त्या ठिकाणी पेश करतोय. मला ही कविता 111व्या या नारायण सुर्वे कवीच्या काव्यमेळ्याला सादर करायला संधी मिळाली याबद्दल मी आधी संयोजकांचे आभार मानतो. आणि सर्व सन्मान्य मंचासमोर माझी छोटीशी कविता मी सादर करतो. कवितेचं नाव आहे सत्य. आमच्या घरात देवारा आहे, देवाऱ्यात देव आहे. आमच्या घरात देवारा आहे, देवाऱ्यात देव आहे. देवच सत्य आहे काय तेवढे मात्र विचारू नका, देवच सत्य आहे काय तेवढे मात्र विचारू नका. आमच्या घरात धर्मग्रंथ आहे, धर्मग्रंथात देववाणी आहे. आमच्या घरात धर्मग्रंथ आहे, धर्मग्रंथात देववाणी आहे. देववाणी सत्य आहे काय तेवढे मात्र विचारू नका, देववाणी सत्य आहे काय तेवढे मात्र विचारू नका. आमच्या घरात उपवास आहे, उपवासाची परंपरा आहे. आमच्या घरात उपवास आहे, उपवासाची परंपरा आहे. परंपरेत तथ्य आहे काय तेवढे मात्र विचारू नका, परंपरेत तथ्य आहे काय तेवढे मात्र विचारू नका. शेवटचा कडवा आहे. आमच्या घरात माणसं आहे, माणसांनाही मन. आमच्या घरात माणसं आहेत, माणसांनाही मन आहे. मनात माणुसकी आहे काय तेवढे मात्र विचारू नका, मनात माणुसकी आहे का तेवढे मात्र विचारू नका. धन्यवाद. या सर आपला सन्मान होतो आहे. आम्ही सरांना विनंती करतो की आपण याचा आदरणीय घोडेराव सरांचा सन्मान करायचा आहे. यानंतर सुप्रसिद्ध गझलकार अरुण मुनी सर विनंती करतो की आपण एक सुंदर गझल या ठिकाणी पेश करायची. या ठिकाणी व्यासपीठावर घेण्यासाठी मी मधुकर गिरीने
मोठं व्यासपीठावर मधुकरगिरी व्यासपीठावर घ्या. जाती तडकलो नाही, पाती तडकलो नाही, मज कळतो माणूस केवळ, मी कधी भटकलो नाही. जाती तडकलो नाही, पाती तडकलो नाही, काळजात पेरुनी विष, मने बदलून टाकूयास. काळजात पेरुनी विष, मने बदलून टाकूयास. मी शुद्ध बुद्ध आचरला, मग कधी भडकलो नाही. मी शुद्ध बुद्ध आचरला, मग कधी भडकलो नाही. मातीने काळा माझा दुष्काळ सोसले भारी, मातीने काळा माझा दुष्काळ सोसले भारी. जेव्हा हे जन्मी कळले, शेतात लटकलो नाही. जेव्हा हे जन्मी कळले, शेतात लटकलो नाही. ज्ञानाची कळली महती, मी पासन झालो तेव्हा. मी 6वी नापास, 9वी नापास, 10वी कसाला सरपास, 12वीला पहिला. बेटा विचित्र प्रवास आहे. ज्ञानाची कळली महती, मी पासन झालो तेव्हा. आज यशात नाहलो पण माझलो मटकलो नाही. आज यशात नाहलो पण माझलो मटकलो नाही. टिकून राहावी नाती, कायम त्यासाठी नमलो. टिकून राहावी नाती, कायम त्यासाठी नमलो. काचेचे जगणे होते, पण कधी तडकलो नाही. काचेचे जगणे होते, पण कधी तडकलो नाही. दररोज घालती पिंगा, यातना सोडती दुःखे. दररोज घालती पिंगा, यातना सोडती दुःखे. म्हणून सुखाच्या ठाई, मी कधी बहकलो नाही. म्हणून सुखाच्या ठाई, मी कधी बहकलो नाही. जर ओढून पाय कोणी इथे जात असेल पुढे तर, जर ओढून पाय कोणी इथे जात असेल पुढे तर. अंधार असो मज प्यारा, मी जरी उजळलो नाही. आधी तडकलो नाही, आधी तडकलो नाही. मी भ्रष्ट फक्त श्वासाने, अपहार कधी न कशाचा. मी भ्रष्ट फक्त श्वासाने, अपहार कधी न कशाचा. आरोप कुणाचा होता, मी कधी थकलो नाही. आरोप कुणाचा होता, मी कधी थकलो नाही. जातीत अडकलो नाही, पातीत अडकलो नाही. मज कळतो माणूस केवळ, मी कधी भटकलो नाही. जातीत अडकलो नाही, पातीत अडकलो नाही. सन्मान घ्यायचा आहे. डॉक्टर आंबेडकरांना काही करतो की आपण बोलांनी यांचा सन्मान करायचा आहे. राजेश जाधव सर व्यासपीठाकडे यायचं आहे. राजेश जाधव सर मधुकरगिरी आपली छोटीशी रत्न सादर करत आहेत. माझी एक ओळीची कविता 15 सेकंदाची. लक्ष देऊन ऐका, लवकर समजत आहे का. दवात भिजले भात शेत मी, दवात भिजले भात शेत मी.
शिरू नको तू थंड सकाळी माझ्या मधुनी. पुन्हा एकदा म्हणतो, दवात भिजले भात शेत मी, शिरू नको तू थंड सकाळी माझ्या मधुनी. धन्यवाद सर. आपला सन्मान द्यायचा आहे. बरोबर गिरी सर, गिरी सर आपला सन्मान होत आहे. गिरी सांगतात गिरीचा सन्मान व्हावा. यानंतर रमेश चौधरी व्यासपीठावर घ्यायचा आहे. राजेश जाधव आपली घटना सादर करत आहेत. आयोजन समितीचे संचालक होते ते. मोबाईल कसं काय झालं का माहिती आहे. सन्माननीय अध्यक्षांनी सूचना केलेली एक कविता मी लिहितोय. खरं म्हणजे मला माहिती आहे खूपच जास्त उशीर झालाय, कोणीही ऐकण्याच्या परिस्थितीत नसावं. आणि ही आता वेळ अशी आहे की अशी नाही की माझं गायन कौशल्य दाखवावं किंवा माझं काव्य कौशल्य दाखवावं, परंतु अध्यक्षांच्या त्यांनी सूचना केल्यामुळे मी एक छोटीशी कविता घेतो. थोडी हलकी फुलकी आहे बघा. कवितेचं शीर्षक आहे पहिला पाऊस. पहिला पाऊस. कान्हाची बांसुरी केशर कस्तुरी, कान्हाची बांसुरी केशर कस्तुरी, सुगंध अंतरी पहिला पाऊस. कान्हाची बांसुरी केशर कस्तुरी, सुगंध अंतरी पहिला पाऊस. रंगलेला मल्हार, रंगलेला मल्हार हवा हवाचा प्रहार, रंगलेला मल्हार हवा हवाचा प्रहार, थेंब मोतियांची धार पहिला पाऊस. मन भावनती वृष्टी, मन भावनती वृष्टी तरारली सृष्टी, मन भावनती वृष्टी तरारली सृष्टी, विसावली दृष्टी पहिला पाऊस. शहारले राम सुखावले मन, शहारले राम सुखावले मन, थेंबा थेंबात जीवन पहिला पाऊस. आता जरा तुमचं लक्ष असू द्या. हे ढगांचे जंगल, हे ढगांचे जंगल, ही विजांची दंगल, हे ढगांचे जंगल, ही विजांची दंगल, सर्वत्र मंगल पहिला पाऊस. धन्यवाद. शेवटच्या ओळी आहे का? त्याच्या चाहुलीने दंग, त्याच्या चाहुलीने दंग, कणा कणातले रंग, त्याच्या चाहुलीने दंग, कणा कणातले रंग, अंगातली झिंग पहिला पाऊस, पहिला पाऊस, पहिला पाऊस. धन्यवाद सर. सर आपला सन्मान होतो आहे. यानंतर रमेश चौधरी जीवनवेल मुक्ताचा कविता संग्रह या ठिकाणी नाशिकात प्रकाशित झालेला आहे. यांची मुक्तीसाठी बाहेर ठेवलेली आहे. 100 रुपये किंमत आहे. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी ती घेऊ शकता. यानंतर रमेश चौधरी, नंतर माणिकराव बोरसे साहेबांना व्हायला पुढे यायचं. माणिकराव बोरसे सर युवक व्यासपीठावर यायचं आहे. निकालाला शेवटची सुरुवात लागलेली आहे की नंबर कोणाचे काढायचे, कारण प्रत्येकाच्या कविता खूप चांगल्या झालेल्या आहेत. आता स्पर्धकांना प्रश्न पडला की नंबर द्यायचे कुणाला, हा क्रमांक नाही पण नेमकं कुणाला सन्मान द्यायचा हा या संदर्भात आणखी 5 मिनिटाचा कालावधी लागणार आहे. आपल्या सर्वांच्याच कविता खूप सुंदर झालेल्या आहेत. रमेश चौधरी सर. मी एक फटका सादर करणार आहे. हा काळातला नवीन प्रकार. माणूस म्हणून मी आला जन्मा, माणूस म्हणून मी आला जन्मा, राक्षसपणे तू होऊ नको. माणूस म्हणून मी आला जन्मा, राक्षसपणे तू होऊ नको. कास तरी रे माणुसकीची, कास तरी रे माणुसकीची, व्यर्थ कुणाला छळू नको, व्यर्थ कुणाला छळू नको. विहिरी
एकाहुनी एक वर्चन, एकाहुनी एक वर्चन, स्वतःच श्रेष्ठ समजू नको. एकाहुनी एक वर्चन, स्वतःच श्रेष्ठ समजू नको. जीवनामध्ये आले दुःख, जीवनामध्ये आले दुःख, मंदिरात तू बसू नको. जीवनामध्ये आले दुःख, मंदिरात तू बसू नको. दुःखामध्ये सुख शोधून, दुःखामध्ये सुख शोधून आनंद लुटण्या विसरू नको. दुःखामध्ये सुख शोधून आनंद लुटण्या विसरू नको. वृक्ष नद्यांपरी करी परोपकार, वृक्ष नद्यांपरी करी परोपकार, उगाच काटे बोचू नको. वृक्ष नद्यांपरी करी परोपकार, उगाच काटे बोचू नको. अरे दुसऱ्यासाठी खोदी खड्डा, अरे दुसऱ्यासाठी खोदी खड्डा, पडसी त्यात तूच विसरू नको. अरे दुसऱ्यासाठी खोदी खड्डा, पडसी त्यात तूच विसरू नको. काम गाळूनी काम करी रे, काम गाळूनी काम करी रे, ऐक्यावर दृष्ट ठेवू नको. काम गाळूनी काम करी रे, ऐक्यावर दृष्ट ठेवू नको. अरे आहे त्यामध्ये सुख माननी, अरे आहे त्यामध्ये सुख माननी, अति लोभ तू करू नको. आहे त्यामध्ये सुख माननी, अति लोभ तू करू नको. अत्याधुनिक ज्ञान शिक परी, अत्याधुनिक ज्ञान शिक परी, अज्ञानी तू राहू नको. दिव्यापरी प्रकाश देई, दिव्यापरी प्रकाश देई, आगपरी तू लावू नको. दिव्यापरी प्रकाश देई, आगपरी तू लावू नको. दोघांमध्ये कळलावुनी, दोघांमध्ये कळलावुनी, काहीचा नारद होऊ नको. दोघांमध्ये कळलावुनी, काहीचा नारद होऊ नको. अरे समजवता तू करी जगामध्ये, अरे समजवता तू करी जगामध्ये, आदित्य तू होतू नको. समजवता तू करी जगामध्ये, आदित्य तू होतू नको. सकलांवरी प्रेम करी रे, सकलांवरी प्रेम करी रे, रागमुनी तू धरू नको. सकलांवरी प्रेम करी रे, रागमुनी तू धरू नको. अरे भले पुरे तू ओळख जगी, अरे भले पुरे तू ओळख जगी, सापाला तू पाडू नको. भले पुरे तू ओळख जगी, सापाला तू पाडू नको. सापाला तू पाडू नको, सापाला तू पाडू नको. नमस्कार. तर आपला सन्मान घ्यायचा आहे. रणजित आपण व्यक्तित्व घ्यायचं आपण. कवितेपेक्षा 3-4 चालू आहे. मला वाटलं माझा नंबर लागेल, पण मी स्पर्धेत नव्हतो म्हणून थोडीशी वापरी केला. ती लाल सिग्नल पाहून थांबली, मी तिला पाहून थांबलो. ती लाल सिग्नल पाहून थांबली, मी तिला पाहून थांबलो. दोघांची नजर पुढील सिग्नलला फिरवली, दोघांची नजर पुढील सिग्नलला फिरवली. ती सिग्नल तोडून निघून गेली. मी मात्र हिरव्या सिग्नलची वाट पाहत राहिलो. मी मात्र हिरव्या सिग्नलची वाट पाहत राहिलो. गिरीसरांनी मला थोडंसे त्यांच्यासाठी पुन्हा चालवले. गिरी सर, अजून येऊ ना तुम्ही जरी असलो. गिरी सर, अजून येऊ ना तुम्ही, ऐकून तुम्ही होता सगळा ताट झाली टिकलो पान, पण मन देत अजून हिरवं. आणि चारवळी कवितेच्या फक्त एकच करू. सुरेश पवार यांना स्मरून नको पुरावा कुणाशी, जागा द्यावी त्याला. नको दुरावा कुणाशी, जागा द्यावी काळ जात. आणि माणसांना जोडताना आड येऊ नये जात.
धन्यवाद सर. आपण सांगितलं करतो की आपली छोटी घटना बंद करायची आहे. सरांनी आईबद्दल बोलला होता, त्यामुळे मलाही माझ्या कालपैकी कवी पुण्यतिथी आहे त्याच्याकडे सादर करतो. आई मला तुला काही सांगायचं आहे. आई मला तुला काही सांगायचं आहे. अगं कालपर्यंत जाणवायची स्पंदनं आपल्यांची. अगं कालपर्यंत जाणवायची स्पंदनं आपल्यांची, साऱ्या भावनांची, सुखाची, दुःखाची, रागाची, लोभाची आणि दुसरेपणाची. आता नाही जाणवत सख्यांची वेदना. आज नाही जाणवत वेदना सख्यांची. विडतच नाही कुठल्या अंगाला मित्रे सुखांची. विडतच नाही कुठल्या अंगाला दुःखे मित्रांची. स्पर्शत नाही आता काळजाला बातमी कुणाच्या आत्ताच्या मरणाची. स्पर्शत नाही आता काळजाला बातमी कुणाच्या आत्ताच्या मरणाची. ही कमाल नाही आहे कलियुगाची. ही कमाल नाही आहे कलियुगाची. ही कमाल आहे बधीर झालेल्या संवेदना. ही कमाल आहे बधीर झालेल्या संवेदना. जगाबरोबर बदलत फक्त बधीर झालो का मी. जगाबरोबर बदलत मस्त बधीर झालो का मी. कुठली पोल राहिली नाही काढतात कोरडे पडलो का मी. कुठली पोल राहिली नाही काढतात कोरडे पडलो का मी. पण आता ऐकू आली मला एका वृद्धेच्या हातातील कंकण. पण मला आत्ताच ऐकू आली एका वृद्धेच्या हातातील कंकण. आणि आई तुझ्या आठवणीने वाढली हृदयाची स्पंदन. आणि आई तुझ्या आठवणीने वाढली हृदयाची स्पंदन. बधीर मनातही गलबललं काही. बधीर मनातही गलबललं काही. या एकाच कोपऱ्याच्या संवेदना जिवंत आहेत अजूनही. बधीर मनातही गलबललं काही. या एकाच कोपऱ्यातील संवेदना जिवंत आहेत अजूनही. आई मला माहिती आहे तू आता नाही. आई मला माहिती आहे तू आता नाही. पण मांडीवर डोकं ठेवून काही सांगावं असं कुणी नाही. पण मांडीवर डोकं ठेवून काही सांगावं असं कुणी नाही. आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारतो. मान्यवरांमध्ये करतो. निरंजन दापोली सन्मान करायचा आहे. सोनाली चव्हाण व्यासपीठावर घ्यायचा आहे. सोनाली चव्हाण व्यासपीठाकडे या लवकर. आपण शेवटचे कवी आहात, कवयित्री आहात. परीक्षकाचा निर्णय एका मिनिटामध्ये आपल्याकडून पोहोचणार आहे. त्या एका मिनिटात कविता पण होणार आहे. नमस्कार, मी सोनाली चव्हाण एक विनोदी कविता सादर करते. शनी आणि साडेसाती. शनिदेवनी लागलाय मागे. शनिदेवनी लागलाय मागे मला का तो सोडत नाही. शनिदेव लागलाय मागे मला का तो सोडत नाही. जन्मल्यापासून साडेसाती आजही का संपत नाही. सगळे देव जणू घेताय परीक्षा. सगळे देव जणू घेताय परीक्षा. ही परीक्षा UPSC तर नाही. सगळे देव जणू घेताय परीक्षा. ही परीक्षा UPSC तर नाही. बनवताय मला इतके सक्षम असा वक्त पुन्हा होणेही नाही. बनवताय मला इतके सक्षम असा वक्त पुन्हा होणेही नाही. जन्माच्या या खेळामध्ये सांगा कुठे चुकले मी. जन्माच्या या खेळामध्ये सांगा कुठे चुकले मी. कोडे माझे काही आज सुटत नाही. कोडे माझे का आजही सुटत नाही. साऱ्या जगाला सोडून लागलाय माझ्या मागे. साऱ्या जगाला सोडून लागलाय माझ्या मागे. अरे देवा तुझे वागणे मी शोभत नाही. अरे देवा तुझे वागणे मी शोभत नाही. घे कितीही परीक्षा तयार आहे. घे कितीही परीक्षा तयार आहे. तुझ्यावरचा विश्वास डगमगला पण नाही. तुझ्यावरचा विश्वास डगमगला पण नाही. काय बघितले देवा असे माझ्या. काय बघितले देवा असे माझ्या खरंच कळत नाही. कोणत्या क्षणी भाग्य दिले माझे. कोणत्या क्षणी दिले भाग्य तू माझे. बायकोशी भांडण झालं असेल राग माझ्यावर तर काढला नाही. बायकोशी भांडण झालं असेल राग माझ्यावर तर काढला नाही. ऐकण्या मनापासून सांगते. ऐकण्या खरंच मनापासून सांगते. खूप थकले आता जमणार नाही. ऐक मनापासून सांगते. खूप थकले आता जमणार नाही. ते मोक्ष आता लगेच मला. ते मोक्ष लगेच आता मला. त्याशिवाय पाय सोडणार पण नाही. त्याशिवाय पाय तुझे सोडणार पण नाही. हिशोब करू कर्माचा तुझ्या घरी. हिशोब करू कर्माचा तुझ्या घरी येऊन आता तुला माफ करणे जमणार नाही. आता तुला माफ करणे जमणार नाही. धन्यवाद. या ठिकाणी सन्मान होतो आहे.
सोनाली चव्हाणांचा सन्मान होतो आहे. एक छोटासा विशेष सन्मान आपण 2 कन्याचा करणार आहोत, ज्यांनी 8 दिवसापासून मेहनत करून या ठिकाणी कुमारी अपूर्वा आपण व्यासपीठावर यायचं आहे. तिचाही या कामानिमित्ताने सन्मान होतो आहे. व्यासपीठाला विनंती करतो की ग्रंथपेठ घेऊन तिचा सन्मान करायचा आहे. गेल्या 8 दिवसापासून सातत्याने या गोष्टीच्या प्रक्रियेमध्ये होती, तिचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. आपल्याला माहिती आहे गेली 3 तासापासून फेसबुकला लाईव्ह होत आहे. आपण नाशिक कवीला पण लाईव्ह केलं होतं. ही सर्व कल्पना अनेक लोकांची मान्यवरांची असते आणि म्हणून या ठिकाणी खास करून आहे सरांची मुलगी या कामानिमित्तानं इथे आपल्या मदतीसाठी आलेली आहे आणि या सर्वांची फोटो देखील त्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेली आहे. म्हणून संजना विनंती करतो तू व्यासपीठाकडे आपण मान्यवरांच्या हस्ते सन्मान करूया. ज्यांनी फेसबुक लाईव्ह केलं ते आदरणीय शिरसाट भाऊ यांनी पण 2 मिनिटासाठी व्यासपीठावर घ्यायचं आहे. संजनाचा या ठिकाणी ग्रंथपेठ देऊन सन्मान होतो आहे. जसं नाशिक कवीचं फेसबुकला लाईव्ह केलं तसं शिरसाट सरांनी हे पण सर्व कार्यक्रमाचं संचालन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळे त्यांचाही सन्मान या व्यासपीठाच्या वतीने होतो. मी दोन्ही परीक्षकांना विनंती करतो आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. प्राध्यापक गझलकार अरुण सोनवणे सर पाहुण्यांना त्यांची ग्रंथखंड देऊ इच्छितात. हरिभक्त परायण सुंदरताई वाळून आणि आमचे मित्र अशोकराव बालेराव सर या दोघांनाही मी व्यासपीठावर बोलतो. गेल्या अनेक तासापासून या सर्वांना आपण ऐकून घेतलं. सर्वांच्या कविता गझल आपण शांततेमध्ये अतिशय सुंदर परीक्षण केलं. म्हणून 111व्या कविवर्य नारायण सुर्वे कवी कट्ट्याच्या वतीने या दोन्ही परिषदाचा सन्मान होणं हे प्रथम कर्तव्य समजतो. म्हणून मी मान्यवरांना विनंती करतो की आदरणीय हरिभक्त परायण सुंदरताई वाळून यांचा सन्मान या ठिकाणी करावा. ग्रंथपेठ रोख रक्कम या ठिकाणी आम्ही रोख रक्कम त्यांना त्यांचं मानधन म्हणून दिलेली आहे. आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. नंतर जे परीक्षक आहेत आमचे मित्र अशोक भालेराव सर 1980 पासून लिहितात कविता. ते आम्हाला काल समजलं. अनेक वर्षापासून ते मित्र आहेत पण त्यांना आम्ही काल अशोक भालेराव म्हणून ओळखलं. अतिशय दर्दी कवी त्यांची कविता आपण ऐकणारच आहोत. काल जी आपण गाऊन कविता म्हटली ती कविता इथे आज म्हणायची आहे आपल्याला. काल जी गाऊन म्हटली ती तुम्हाला पुन्हा सादर करावं लागेल. अशोकराव भालेरावांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मी मान्यवरांना विनंती करतो ग्रंथपेठ गुलाब पुष्प रोख रक्कम आपण त्याचा देऊन या ठिकाणी सन्मान करीत आहोत. सर्वांनी व्यासपीठावर आसन व्हायचं आहे. ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी प्रायोजक स्वीकारलं त्यामध्ये युवा मधू माणिकरावजी घोषे असतील, डॉक्टर तुळशीरामजी आंबळे सर असतील, डॉक्टर चिदानंद फाळके सर असतील, रंजन कापडे सर असतील. या सर्व लोकांनी अतिशय मनापासून आर्थिक सहकार्य केलंच पण वेळ पण देऊन या सर्व कामामध्ये अगदी सन्मानपत्र बनवण्यापासून प्रॉफिट बनवण्यापासून सर्व गोष्टींमध्ये वेगवेगळे भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे ह्या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून मी सर्व व्यासपीठाच्या वतीने आयोजकातील सर्व मान्यवरांचं मनापासून धन्यवाद देतो.
7 मिनिटं प्रश्न पडला होता, म्हणून आपण सर्वांच्या कविता त्यावेळेस घेतल्या होत्या. तरी सुद्धा काही लोकांचा अनौपचारिक सत्कार होणं फार गरजेचं आहे. तुमच्या 46 लोकांच्या वतीने ह्या 11 लोकांचं कुठेतरी प्रतिनिधित्व आहे, तुम्ही त्याचे सर्व ऐक आहात असं आम्ही घरी धरतो. 51 कवी सादर केल्या या ठिकाणी. टाळ्या वाजून या ठिकाणी थोडं स्वागत करूया. 51 कवीचे 11 मानकरी आहेत. तर ह्या 11 कवींचा सन्मान करण्यापूर्वी आता आदरणीय हरिभक्त परायण शिवदादांना अशी विनंती करतो, एका मिनिटामध्ये याबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे आणि एक आपली छोटीशी रचना या ठिकाणी सादर करायची आहे. जास्त वेळ घेणार नाही कारण सगळे कंटाळले. मनोगत व्यक्त करायला सुद्धा वेळ नाहीये. फक्त माझी एक रचना मी सादर करते. जीवनात अवचित माझ्या, जीवनात अवचित माझ्या मिळाली एक सहसंगिनी, लेखनीच्या नात्याला बांधली जणू नक्षत्राची चांदणी. तिच्या सहवासाने मग, तिच्या सहवासाने मग बांधले प्रीतीचे इमले, गूढ निळाई सोबत रचले अंतरंगातील स्वप्न सोहळे. ती निरातन वाट चालताना, ती निरातन वाट चालताना आशेचे नवरंग दिसले, मैत्रीच्या रेशीम धाग्यात जरतारी वस्त्र सजले. दुसऱ्याच्या आनंदात सखे, दुसऱ्याच्या आनंदात सखे स्वानंद खोडता यावा, शिंपल्यात मोती शोधताना एका धाग्यात जोडता यावा. अनामिक ही गोड नाती, अनामिक ही गोड नाती जपावी काळजाच्या कुपीत, रक्ताच्या नात्याहून सरस असं हे मैत्रीचं गुपित, असं हे मैत्रीचं गुपित. अशा आपली एक दमदार कविता आणि अर्ध्या मिनिटामध्ये विवेचन सांगायचं आहे. आपल्याला सर्वांचा सन्मान करायचा आहे. विशेषतः आपण जो 11 कवी कवितेचा सन्मान करणार आहोत ते 11 लोकांच्या वतीने करणार आहोत. व्यासपीठावरची लोक आहेत, पण आयोजन समितीची काही लोक असतील तर त्यांच्या वतीने पण हा 11 मान्यवरांचा सन्मान होणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. अशोक भालेराव. कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालय कविकट्टा आयोजित या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेनिमित्त उपस्थित सर्व मान्यवर, आयोजक आणि आम्हाला परीक्षकांचा मान दिल्याबद्दल आम्ही आपल्या वतीने आम्ही दोघंही त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जर आपण बघितलं गेल्या 5 तासापासून आम्ही एका जागी आहे, तुम्ही एका जागी आहे, पाहुणे एका जागी आहेत आणि सर्व शांत चित्ताने या कवी संमेलन काव्य स्पर्धेचा आस्वाद आपणही घेतलेला आहे. आणि त्याचा आस्वाद म्हणा किंवा प्रतिक्रिया म्हणा ती आमच्या डोक्यात पूर्ण उमटलेली आहे. आणि या एकंदरीत काव्य स्पर्धेत जर बघितलं तर आम्हाला तसा फार तो त्रास झालेला आहे. इतकं मार्क कमीत कमी आहे प्रत्येकाच्या याच्यामध्ये, पण आमच्या दोघांची जी मार्काची टोटल बेरीज आहे ती बहुतेक आम्ही जे 11 लोक काढलेले आहेत ते जुळलेले आहे. आणि आम्ही निरपक्षपणे कोणाच्याच बाजूने नाही. आम्ही फक्त आम्ही दोघंच आज या ठिकाणी आहोत ना, आयोजकांचे कोणी आहोत. त्या अर्थानेच आम्ही आज हा निकाल दिलेला आहे. आणि मी जास्त न बोलता सर्व मान्यवरांच्या वतीने ज्यांना जे 11 मध्ये आलेले आहे आणि जे शर्यतीत होते त्या सर्वांना मी माझ्या परीक्षक म्हणूनही शुभेच्छा देतो. आणि जास्त न बोलता मी फक्त 2 शेर एका गझलमधून ऐकवतो वेगळ्या पद्धतीचे. कशास बोलू मी, कशास बोलू मी धर्मावरती, कशास बोलू मी धर्मावरती, विश्वास माझा कर्मावरती. कशास बोलू मी धर्मावरती. गाथा डोबविली, गाथा डुबविली तुको वाचिती, गाथा डुबविली तुको वाचिती, थोतांड सांगती आले वरती
थोथांड सांगते आली वरती. घेतील लुटून हे भाविक कुटुंब. कवीला थोडं कसं डोळसपणे काही गोष्टी लावा लागतात ना समाजातल्या वगैरे, म्हणून ते की घेतील लुटून हे भाविक कुटुंबा पोट भरून ते अंधश्रद्धावरती कशास बोलू मी धर्मावरती. शेवटचं एक सांगतो की लेलीत राहिले, लेलीत राहिले म्हणती पांडव, लेलीत राहिले म्हणती पांडव. असेल श्रद्धा मग, असेल श्रद्धा मग दुःखांवरती कशास बोलू मी धर्मावरती. आणि शेवटचं की होतात याला उगीच वेदना, होतात याला उगीच वेदना. ठेवता बोटली, ठेवता बोटली मर्मावरती, ठेवता बोटली मर्मावरती. सर्वांना शुभेच्छा, सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आम्हाला परीक्षक म्हणून बोलवल्याबद्दल आयोजकांचं या ठिकाणी आभारी आहे. धन्यवाद. खरं तर आता इतक्या वेळ तुम्हाला आणि आम्हाला ज्यांनी बांधून ठेवलं तो ब्रिज सुना नको पडायला. अतिशय सुंदरपणे ज्यांनी निवेदन केलं माझ्या भाषेत, ज्याचा मान त्याचेच हाल असं नको आहे. तुमचे झाले, आपले झाले, सगळ्यांचे सत्कार झाले. आदरणीय गिरीश सरांचा यांचा या ठिकाणी सन्मान व्हावा. मंचावरील सर्व मान्यवर, प्रामुख्याने ज्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय अपरांती सत्सरित्यामध्ये यांना मी विनंती करतो की सुंदर असं सूत्रसंचालन निवेदन गझलदार आमचे मित्र बाळासाहेब गिरी यांनी केलेला आहे. त्यांचा या ठिकाणी टाळ्या वाजवून आपणही सन्मान करूया. गिरी सर. छान. आपण वेळेचे बंधन पाळणार आहोत. मध्यंतरी माझे 2-3 गजला छोटे झालेले आहेत. आता आपण जात आहोत समारोपाकडे. या सर्व कवीचा आपण आता सन्मान त्यावेळेस व्यासपीठावर केलेलाच आहे. तर सर्वांच्या वतीने आपण 11 कवींचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत. भाडेरावांचा एक धागा बघतो. मला सतीश मालवेचा एक शेर आवडतो की फुले भीम शाहू विचारात माझ्या, फुले भीम शाहू विचारात माझ्या, कसे दोन येतील अंगात माझ्या. अतिशय सुंदर सतीश मालवेने या ठिकाणी लिहिलेलं आहे. मित्र हो, कविता काय असते, गझल काय असते, मला वाटतं अशोक भाडेराव सरांकडे या ठिकाणी आपण शिकलं पाहिजे. त्याचा आदर्श आपण घेतला पाहिजे. मी या ठिकाणी मगाशी म्हणलं की प्रत्येक मान्यवरांच्या हस्ते त्या कवीचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. यादी कृत्य माझ्याकडे ते आलेली आहे. आम्ही जेव्हा ही पोस्ट टाकली तेव्हा मी असं म्हटलं होतं की याच्यात स्पर्धा नाहीये, हा आपला सन्मान आहे. ह्याच्यामध्ये क्रमांक नाही दिलेले आहे. आपल्याबरोबर ज्यांचं सुंदर सादरीकरण आहे, शब्दांची मांडणी, साहित्याची पेरणी, ही सर्व त्याच्यामध्ये प्रेक्षकांनी अगदी ओळखून बिनचूकपणे या सर्व मान्यवरांची निवड केलेली आहे. त्या एका मान्यवरांना कधीने मी व्यासपीठावर बोलवतो. मला तुम्हाला एक सांगायचं आहे, सन्मान होत राहते, पण ज्याचा सन्मान व्यासपीठावर होणार आहे त्याचा जेव्हा सन्मान होईल तेव्हा आपण मोठ्या टाळीच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्या कवीचा मान उंचावायचा आहे, त्याचा मोठ्या उत्साहाने त्याचा आपण थोडा निर्देशन करायचा आहे. म्हणून टाळ्यामध्ये थोडीशी कमतरता ठेवू नका, कारण हा शेवटचा गुणगौरव आनंदाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्ही पार पाडतो. तेव्हा या सर्व 11 मान्यवरांच्या कवीमध्ये कवी गौतम वाघमारे यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
घ्यायचा आहे. गौतम वामखरे यांचा सन्मान संजय सर करतील. स्वागत करायचं आहे. हा नंबर नव्हे, हा कवितेचा सन्मान आहे. यानंतर रंगनाथ ढेंगळे सर यांचा सन्मान करण्यासाठी मी जाधव सरना विनंती करतो. मोहन जाधव सर आपल्या हस्ते हा सन्मान होतो आहे. पुस्तके वाचून झाली, कौतुके करून झाली, राहिले सत्कार जायचे भरपूर घ्यायचे साली. यानंतर लावणी आपण करणार आहोत. या 5 सन्मानानंतर आपण एक लावणी घेणार आहोत. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गझलकार ज्यांच्या आवाजाने आपण सर्वनंतर बघू राहतो ते आरोग्य सुमन सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सध्या आहे सगळ्यांना बोलतो की आपण आदरणीय अरुण सोमणे सरांचा सन्मान करायचा आहे. सन्मानानंतर तात्याची लावणी होईल. त्याच्यानंतर रोजचे 6 सन्मान पण आपण करणार आहोत. तात्याची लावणी झाल्याशिवाय हा कार्यक्रमाचे समाप्त होणार नाही. यानंतर खास पुण्यात आलेले राजगुरुनगर मराठी साहित्य परिषदेचे अतिशय उत्तम काम करणारे, गेले अनेक वर्षापासून 1 रुपया न घेता अनेक वर्षापासून सेवा करणारे, अनेक लोकांना व्यासपीठ बोलणारे संतोष गाडवे सर यांचाही आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. मी यांना सांगतो अशा प्रमाणे करतो की आपण आदरणीय संतोष गाडवे सरांचा सन्मान करायचा आहे. यानंतर तात्याची छोटीशी लावणी होईल. त्यानंतर बाकीचे 5 सन्मान होणार आहेत. यानंतर दुसरे सन्मानार्थी आहेत प्राध्यापक शशिकांत बाळे, अतिशय सुंदर सादरीकरण, छान सुंदर सादरीकरण होतं. यानंतर सुनीता वाळूसाईंना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते या ठिकाणी प्राध्यापक शशिकांत बाळे सरांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. राजेश जाधव सर व्यासपीठावर घ्यायचा आहे. आपण यानंतर रंजन कापडणीस व्यासपीठावर घ्यायचं आहे. रंजन कापडणीस व्यासपीठावर घ्या. अरुण गोळेकर व्यासपीठावर आपण. यानंतरचा कवीचा सन्मान आहे विलास खैरनार. विलास खैरनार सरांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. मी अरुण गोळेकर सरांना विनंती करतो की आपल्या हस्ते हा सन्मान करायचा आहे. प्रत्येक कवीला रोख रक्कम आहे, पाकिटामध्ये सन्मानपत्र आहे, सन्मान चिन्ह आहे. 11 कवींचा रोख रकमेने आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत. यानंतर 700 किलोमीटरवरून आलेले प्रत्येकाच्या काळजामध्ये बसलेले, सटाणा असो की रत्नागिरी असो, नागपूर असो की धुळे असेल, प्रत्येकाच्या घराघरामध्ये राज्य करणारा हा कवी अवलिया कवी म्हणतो साईनाथ रहाटकर यांना व्यासपीठावर बोलवतो. यांचा सन्मान करण्यासाठी रविदास तात्या शास्त्रीला विनंती करतो. तात्यांनी हा सन्मान करायचा आहे. रोख रक्कम, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, गुलाब पुष्प करून आणि ग्रंथपैठ करून आपण हा सन्मान करणार आहोत. साईनाथ रहाटकर. यानंतरच्या नाशिकच्या कवयित्री शोभानी माळे, मी यांना व्यासपीठावर बोलतो. मान्यवर घोषित व्यासपीठावर यायचे आपण. आपल्या हस्ते हा सन्मान होतो आहे. महाराष्ट्राची युवा कवी, दानशूर व्यक्तिमत्व, जिथे जिथे जात तिथे तिथे पैशाची ओळख करतात
आदरणीय युवा गवळी यांच्या हस्ते शुभानिताई माळीचा या सन्मान होतो आहे. यानंतर ज्यांच्या कवितेने आम्ही सुद्धा शांत झालो आणि इतक्या वर्षापासून नाशिकच्या साहित्य क्षेत्रामध्ये आलो, पण हे नाव आम्ही पहिल्यांदा पाहिजे. ऐकून तर नव्हतं कधी, पण एवढं सुंदर सादरीकरण होईल अशी आम्हाला अपेक्षा वाटत होती. अशा खास लासलगाव आलेल्या अभिलाषा ताईमा, मी यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठाकडे यायचं. डॉक्टर प्रकाश आंबेडकर विनंती करतो की आपल्या हस्ते आदरणीय अभिलाषा ताईमांचं या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. सन्मान करायचा आहे. यानंतर सुनीता पाटील व्यासपीठावर घ्यायचा आहे. अतिशय सुंदर कविता होती. यासाठी राजेश जाधव सरांना विनंती करतो. राजेश जाधव सर, आपण आदरणीय सुनीताताईंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर शेवटचे सन्मानार्थी कुमारी सुभाषजी सूर्यवंशी, अतिशय सुंदर सादरीकरण केलं. डोळ्यात आणून जाणारं काम होतं. कुमारी सूर्यवंशी हिचा सन्मान आदरणीय रणजित कापूर सर उद्घाटन करावा अशी विनंती करतो. रोख रक्कम, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ मान्यवरांसाठी आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. समारंभापूर्वी राजेश जाधव आपल्याचं काम करतील, त्याच्यापूर्वी तात्यांची एक लावणी आपल्यासाठी या ठिकाणी होईल 2-3 मिनिटाची, आणि नंतर आभाराचं काम होईल. सर्वांचा सार्वजनिक या ठिकाणी फोटोचा कार्यक्रम होईल. त्यानंतर पाहुण्यांच्या वतीने आपण हा कार्यक्रम इथे थांबवणार आहोत. आदरणीय शार्दूल तात्या, शार्दूल तात्या मनमोहना मोहना मोहना मालिका मनमोहना दिलवरा जवळी बसा जरा, जवळी बसा जरा, थंडी गुलाबी कुंतली ग, थंडी गुलाबी कुंतली ग, माळ लाग जरा घोडाया रया, जवळी बसा जरा घोडाया आता, जवळी बसा जरा, मोहना मोहना मोहना, मी गुलछडी नार देखणी, गोड शराबी लनी पैठणी, सुगंध केतकी खेळे अंगणी, सुगंध केतकी खेळे अंगणी, सुना मनगट सोडा सोडा मनगट, सबरीन घ्याना जरा जवळी बसा जरा होळयात, जवळी बसा जरा, रूप तुमचा पहाडी छाती, मर्दाची खाशी मिशी बोलती, पायी कोल्हापुरी कर करवागती, पायी कोल्हापुरी कर कर
उतरा जरा हो राया जवळी बसा जरा हो राया आता जवळी बसा जरा मधुचंद्राची ओढ लागली कोमल काया फुलू लागली नशा यौवनाची वाढू लागली नशा यौवनाची चढू लागली पान मखईचे ऐकताय ना कळतंय ना पान मखईचे मुखात चढा चढा हो राया राया जवळी बसा जरा हो राया जवळी बसा जरा मनमोहना मोहना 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 मनमोहना दिलवरा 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 मोहना दिलवरा मोहना जवळी बसा जरा जवळी बसा जरा जवळी बसा जरा जवळी बसा जरा आज थांबूया आपल्या कविता माणिकराव आज थांबूया आपल्या कविता बोलल्या बाकी ठेवू आणि उशीर होईल घरी जायला इथेच थांबून घेऊ वाट पाहते घरी बायको तिलाही समजून घेऊ आणि कवितेसाठी जगून झाले तिच्या संगती तुम्ही रंगले आम्ही रंगलो छान रंगला सोहळा आणि माणुसकीचा विचार पेरत कवितेचा मळा हा कवितेचा मळा आपण ठरवला तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार. राजेश जाधव आपण काम करणार आहे त्यापूर्वी आभारानंतर ज्या ज्या मान्यवरांना त्या ठिकाणी सन्मान झालेला आहे त्या सर्व आपण मान्यवरांनी थांबायचं आहे त्याच्यामध्ये लाईन करतो आणि बाकीच्या सुद्धा मान्यवरांनी या ठिकाणी मागच्या बाजूला येऊन आपल्या फोटोशी थांबायचं आहे. पहिले आपले मान्यवर या ठिकाणी येतील ज्यांना ज्यांना सन्मान या ठिकाणी आपण दिलेला आहे ते सर्व आपल्या मान्यवर 2 मिनिटं पुढे या फोटोसाठी. इथं व्यासपीठासमोर येतील एका मंडळात बसायचं आहे आपण. बाकीच्या सर्व मान्यवरांनी व्यासपीठाच्या मागे यायचं आहे. बाकीच्या सर्व मान्यवरांनी व्यासपीठाच्या मागे व्यासपीठाच्या मागे यायचं आहे. लिंक टाकलेली ना ग्रुपला सर्वांनी व्यासपीठाच्या मागे यायचं आहे. रेकॉर्डिंग राहील हा मग युट्यूबला कधी बघू सर्व मान्यवरांना व्यासपीठावर यायचं आहे. काँग्रेस अभिलाषा राय महिला व्यासपीठावर घ्या जाय ना तेव्हा व्यासपीठावर घ्या. संजना व्यासपीठावर घ्यायचंय सर्वांनी या. मनाच्या काठी संभाजीनगरचे विवेक जोशी सरांनी आपल्यासाठी हा कविता संग्रह भेटलेला आहे. आदरणीय विवेक जोशी सरांचं मनपूर्वक अभिनंदन. बाकीचे मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर येतील. राजे जाधवने माझ्या मुलीला बोलायला यायचं आहे. आपल्याला गोड शब्द या ठिकाणी समारोपाचे बोलायचे आहे. या सर्व लोक राजे जाधव सर या 2 सेकंदामध्ये या. मी आपल्याला विनंती करतो या ठिकाणी आपण काम पूर्ण करू.
संजयजी आहे, पाहुणे अपरांती सर, मोगल जाधव सर आणि आपले परीक्षक भालेराव सर आणि वाळूज मॅडम, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. सगळेजण आज वेळात वेळ काढून इथे आला. गेले 5 तास आपला कार्यक्रम अविरत चालू आहे. एकही खुर्ची कोणी सोडली नाही. सगळ्यांनी या पूर्ण कार्यक्रमामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे आणि सगळ्यांनी हा कार्यक्रम एन्जॉय केला. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आपला कार्यक्रम आज इथे संपला असे मी घोषित करते. धन्यवाद.